आराध्य स्पोर्ट्स आणि तुळसुंदे संघ दोन्ही संघाचे कर्णधार टॉससाठी मैदानाच्या आतमध्ये या। आराध्य स्पोर्ट्स विरुद्ध तुळसुंदे दोन्ही संघाचे संघनायक आपल्याला विनंती केली जाते आपला संघ मैदानावरती येऊ द्या। युवा सेना प्रमुख नाचणे अमितजी तोडकर यांच्या सौजन्याने पुरस्कृत केला गेलेला संघ इथे आपण पाहतोय आराध्य स्पोर्ट्स आणि त्याच्या समोर आहे तो तुळसुंदे संघ। एक पहिलीच लढत अतिशय अफलातून पाहायला मिळेल कारण आराध्य स्पोर्ट्स संघाकडून आपण जर पाहिलं तर 5 तिर्लोटकर मॅन फ्रॉम राजापूर आणि त्याचबरोबर आर्यन जड्यार हाही खेळाडू राजापूरला बिलॉंग करणारे 2 खेळाडू आयकॉन प्लेअर म्हणून आराध्य स्पोर्ट्स संघासोबत जोडले गेलेत आणि समोर एक तुळसुंदे सारखा बलाढ्य संघ इथे आपल्याला पाहायला मिळेल आणि यांच्यामध्ये होणार आहे पहिली लढत अतिशय धमासान युद्ध बॅट आणि बॉलचा एक चांगला रणसंग्राम इथे आपल्याला पाहायला मिळेल क्रिकेटचा आणि एक थरार इथे आपल्याला अनुभवायला मिळणार आहे। कालच्या रजनीमध्ये ही अफलातून सामने इथे आपण पाहिले होते लाजवाब खेळ पाहायला मिळाला होता शेवटच्या बॉल पर्यंत गेलेले सामने आपण पाहिले होते परंतु त्यामध्ये सर्वात सरस ठरला तो शेवटचा सामना कालच्या रजनीला शेवटचा सामना जो खेळवला गेला होता ऑलकरला आणि राजीवडा ऑलकरला संघाने शेवटच्या सामन्यामध्ये कमाल केली लाजवाब फलंदाजी त्यांच्या माध्यमातून केली गेली आणि शेवटच्या षटकाच्या पहिल्याच बॉलमध्ये सामना समाप्त केला गेला त्यामुळे रन रेटमध्ये टेबल क्रमांक 2 वरती तो राहिला आणि त्यामुळे तो क्वालिफाय झालाय आणि आजही आपल्याला तोच थरार पाहायचा आहे कारण आजच्या रजनीमध्ये बलाढ्य संघ खेळताना दिसतील आराध्य स्पोर्ट तुळसुंदे आहे त्याचबरोबर ऑल सोमेश्वर ज्या संघातून आपल्याला सोहम भाटकर NSDचा किंग म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो सोहम भाटकर आपल्याला ऑल सोमेश्वर संघाकडून खेळताना दिसेल। अंबार 11 आहे राजवीर किंग्स विरुद्ध केबी स्टार हाही एक बलाढ्य संघ आहे। फाईट क्लब हाही एक तेवढाच तगडा संघ आणि त्याच्या समोर असेल ते पावसचे धुरंधर खेळाडू। आजची रजनी सुपर डुपर हिट रजनी ठरणार आहे कारण आजही आपल्याला राजापूर रायगड ठाणे मुंबईचे आयकॉन प्लेअर आपल्याला इथे खेळताना पाहायला मिळतील। थोड्याच वेळात आपण या स्पर्धेला आजच्या दुसऱ्या रजनीला इथे प्रारंभ करतोय। आराध्य स्पोर्ट्स विरुद्ध तुळसुंदे यांच्यामध्ये होणारी पहिली लढत आपण पाहतोय जनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025 आजची दुसरी रजनी सुरू होणारा पहिला सामना आराध्य स्पोर्ट्स विरुद्ध तुळसुंदे। संघनायक टॉस साठी मैदानावरती या आपल्याला थर्ड अँड फायनल कॉल आराध्य स्पोर्ट्स तुळसुंदे आपल्याला थर्ड अँड फायनल कॉल इथे दिला गेलाय आपण त्वरित मैदानामध्ये टॉस साठी यायचे। सोमेश्वर प्रीमियर लीग जल्लोष नाईट ड्रमचा SPL चा थरार आणि आजची ही दुसरी रजनी आणि दुसऱ्या रजनीतील
पहिला सामना आपण पाहतो. एका साईडला असेल आराध्य स्पोर्ट शांतीनगर, तर दुसऱ्या साईडला असेल तुळसुंडे संघ. बघायचं नाणेकौल यावेळी केली जाणार आहे. टॉसचा बॉस या पहिल्या रजनी, आजच्या दुसऱ्या रजनीमध्ये पहिल्या मॅचचा कोण ठरेल? आरुष स्पोर्ट तुळसुंडे संघ असेल आणि एका साईडला आराध्य स्पोर्ट. दोन्ही संघांच्या करणाऱ्यांना सूचना असेल, एक एक पाऊल आपण पुढे या. नाणेकौल केली जाईल. छापाचा कॉल आहे आणि येस, आरुष स्पोर्ट तुळसुंडे संघ हा नाणेकौल जिंकलाय. डिसिजन पहिल्यांदा काय असेल तुमचा? क्षेत्ररक्षण घेतोय पहिलं. क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. आणि आयकॉन कोण आहेत दोन, की घरेलू संघ घेऊन खेळत आहे आपण? आयकॉन माझा एकच आहे, सतीश, मुंबईवरून आलोय. थँक्यू. आणि दुसऱ्या साईडला शांतीनगर संघ, आपण नाणेकौल आलात, पहिल्यांदा फलंदाजी करायला लागते, काय वाटतंय? या स्पर्धेमध्ये अनेक वर्ष आपण खेळत आहे, त्याबाबत काय वाटतंय आता? थँक्यू. चला जाऊया. क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात केली जाईल. दोन्ही संघ आपण नियमावली आहे ती नियमावली सर्व वाचून घ्या आणि त्वरित आपण सामन्याला सुरुवात करणार आहोत. दोन्ही संघांसाठी ऑल द बेस्ट. जाऊया राजा देसाई सर यांच्याबरोबर. आणि प्लेयर डगआउट असेल तिथे फक्त आपले खेळाडू बसतील याची पण नोंद घ्या. प्लेयर डगआउट असेल, फक्त जे प्लेइंग 12 नावं दिली गेली आहेत ते 12 खेळाडू आपले फक्त डगआउट मध्ये बसतील याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग जल्लोष नाईट अँड रमचा 2K25 थोड्याच वेळात या दुसऱ्या रजनीतील सामना क्रमांक 1 ला इथे सुरुवात केली जाते. नाणेकौल जिंकल्यानंतर पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. समोरील संघ आहे आराध्य स्पोर्ट शांतीनगर संघाला पहिल्यांदा फलंदाजीसाठी आमंत्रित केले जात आहे. मायक्रोफोनवरती आपल्याबरोबर जोडले जाणार आहेत मराठीचा एक बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखला जातो राजा देसाई सर. ओटवी सर. धन्यवाद ओंकार. पहिला सामना आराध्य स्पोर्ट्स शांतीनगर विरुद्ध तुळसुंडे आरुष स्पोर्ट्स तुळसुंडे यांच्यामध्ये खेळला जाईल. टॉसचा बॉस इथे ठरलाय, तर यावेळी आरुष स्पोर्ट्स तुळसुंडे संघ आणि प्रथम फील्ड घेतले, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. खेळणाऱ्या सर्व संघांसाठी सूचना राहते, 15 मिनिटांमध्ये आपली फर्स्ट इनिंग संपन्न होणं बंधनकारक राहील, याची कृपया नोंद असू द्या, अन्यथा आपण पेनल्टीज पात्र ठराल. सामना सुरू झाल्यानंतर 15 मिनिटाच्या आत आपली 4 षटकं पूर्ण होणं आवश्यक असेल. सर्व संघांनी याची कृपया नोंद घ्यायची. खेळणाऱ्या सर्व संघांसाठी सूचना, 4 षटकांचा खेळ 15 मिनिटांमध्ये संपन्न होणं बंधनकारक राहील, अन्यथा आपण पेनल्टीज पात्र राहाल. आणि दोन्ही संघांचे एक्स्ट्रा प्लेयर, आपली मॅच टॉस झाल्यानंतर दोन्ही संघांचे एक्स्ट्रा प्लेयर आमच्या दिशेने येणं बंधनकारक आहे, याची कृपया नोंद असू द्या. आपण पहिल्या षटकाच्या समाप्तीपूर्वी जर इथे आला नाहीत तर आपल्याला पेनल्टी बसू शकते. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपले 4 षटक 15 मिनिटांमध्ये होणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर टॉस झाल्यानंतर दोन्ही संघांचे एक्स्ट्रा प्लेयर कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने येणं क्रमप्राप्त राहील. आम्ही 1 षटक आपली वाट पाहू, अन्यथा आपल्याला पेनल्टी बसेल, याची कृपया नोंद असू द्या. धन्यवाद.
पंचांना विनंती राहील आपण सामना लवकरात लवकर कसा सुरू होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. पहिला बॉल फेकल्यानंतर टाइम काउंटर इथे ऑन होणार आहे. 15 मिनिटांमध्ये फर्स्ट इनिंग संपन्न होणं आवश्यक असेल. दोन्ही संघांसाठी 15-15 मिनिटं इथे लगावली जातील. यानंतर होणारा सामना असेल ऑल सोमेश्वर विरुद्ध अमर 11. आपण आपले प्लेइंग लिस्ट घेऊन सज्ज राहायचे. दोन्ही संघाला विनंती राहील कॉमेंट्री बॉक्सच्या उजव्या बाजूला जे बोर्ड लगावलं गेलंय त्याच्यावरती स्पर्धेचे नियम आहेत. ते नियमावली जरूर आपण त्याच्यावरती एक नजर द्या. श्री विवेकजी विनायक फाटक या क्रीडांगणाची जागा मालक आणि त्याचबरोबर आम्हाला त्यांचं खूप मोठं योगदान या स्पर्धेच्या निमित्ताने ते आम्हाला लाभतंय. श्री विनायक भास्कर फाटक सर आणि त्याचबरोबर श्री विवेक विनायक फाटक सर या जागेचे मालक आहेत आणि यांच्या या जागेच्या उपलब्धतेमुळेच एक भव्य दिव्य आयोजन नियोजन असणारे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या स्पर्धेची चर्चा राहिली बोलबाला राहिली अशी स्पर्धा या क्रीडानगरीमध्ये संपन्न होताना इथे आपण पाहतोय. आजच्या रजनीला पहिला सुरू होणारा सामना आराध्य स्पोर्ट्स विरुद्ध आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे यांच्यामध्ये होणारी लढत. आराध्य स्पोर्ट्स संघाचा आपण इथे विचार केला तर ओमकार घाडी प्रथमेश सोनार एक प्रभावी जोडी राहिले. निखिल मोरे इथे खेळताना आपण पाहणार आहोत. निखिल सारंग असेल. सार्थक पवारला इथे आपण पाहणार आहोत. कपिल मोरे आहे. अंकुश गाडीला इथे आपण पाहायला मिळेल आणि त्याचबरोबर राजापूरला बिलॉंग करणारे 2 आयकॉन प्लेअर इथे पाहायला मिळतील. ते म्हणजे एक पार्थ तिर्लोटकर आणि आर्यन जड्यार. गुंजल मोरे आणि विराज नागवेकर एक्स्ट्रा प्लेअर म्हणून आपल्याला लिस्ट मध्ये पाहायला मिळतील. आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे संघाकडून हे आपण बेस्ट ऑफ 9 इथे आपण पाहतोय. साहिल अडिवरेकर असेल. ईशान अडिवरेकर. राकेश अडिवरेकर. सुजन शिरगावकर. अनिरुद्ध आंबेकर. सुदीक्ष अडिवरेकर. चिन्मय अडिवरेकर. नित्यानंद हरजकर आणि मुंबईला बिलॉंग करणारा आयकॉन प्लेअर सतीशला इथे आपण पाहणं या टीम सोबत जोडले जातील. टॉस इथे जिंकला गेलाय. आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे संघाने प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. सामनाधिकारी आपल्याला विनंती राहील सामना लवकरात लवकर सुरू होऊ द्या. आजच्या रजनीमध्ये एकूण 12 सामने इथे आपल्याला खेळवायचे आहेत. या दृष्टिकोनातून सर्व संघांनी सहकार्य करा. जल्लोष अंडरम क्रिकेटचा मारू शकता अंडरम क्रिकेटची आणि बोलबाला आपल्याला या क्रीडांगणामध्ये अंडरम क्रिकेटचा पाहायला मिळणार आहे. पहिलाच बॉल आणि डॉट बॉल इथे पाहायला मिळतो. एक चांगली सुरुवात यावी ईशान अडिवरेकर याची. याही वेळ स्ट्रेट होता बॉल. संधी मिळाली. लगावला टोला. दबडला सीमारेषेच्या बाहेर. शानदार जबरदस्त ओमकार गाडीचा ब्रँडेड षटकार. SPL षटकार दुसऱ्याच बॉलवरती बिग हिट इथे पाहायला मिळतोय. प्रॉपर मिडल केला गेलेला बॉल होता. लाजवाब पंच इथे आपण पाहिलंय. एक्स्ट्रा कव्हर आणि मिड ऑन दोघांचे डोक्यावरून चेंडू फरार. एक शानदार षटकार. ओमकार गाडी ऑन फायर. दुसऱ्याच बॉलवरती केलाय प्रहार. पहिला बॉल डॉट पाहायला मिळाला परंतु त्यानंतर दुसऱ्याच बॉलवरती बिग हिट करताना ओमकार गाडीला इथे आपण पाहिलंय.
ईशान नेक्स्ट बॉल राईट अप डाऊन द विकेट. आरुष स्पोर्ट तुळसुंदे संघाचा बेस्ट बॉलर. यावेळी स्ट्रेट खेळ आहे, व्ही शेप मध्ये मिडॉनच्या दिशेने येतोय. क्षेत्ररक्षक बॉल येते फील्ड करेल. निर्धाव चेंडूची सांगता कमबॅक करताना इथे ईशान. परफेक्ट टप्पा यावेळी इथे पाहिला, परंतु यावेळी वाईड लाईन न्यूयॉर्क होता. टॅप करण्याचा प्रयत्न केला, बॅट बॉलचं कनेक्शन नाहीये. डॉट बॉल इथे आलेला पाहायला मिळतोय. 3 चेंडू डॉट आणि 1 षटकार इथे आपण पाहिलं ओमकार गाडीच्या बॅट मधून. राईट अप राऊंड द विकेट. नेक्स्ट बॉल फॉर ओमकार. 12 2 षटकार इथे लगावले. धावसंख्या ती 12. बॉडी लाईनला टार्गेट करणारी डिलिव्हरी होती. पहिला डॉट बॉल आला, दुसऱ्या चेंडूवरती षटकार, त्यानंतर सलग 2 चेंडू इथे डॉट पाहायला मिळाले आणि शेवटच्या चेंडूवरती पुन्हा एकदा बिग हिट केला. ज्या वेळी ओमकार गाडीला तुम्ही मिडल स्टिकला टार्गेट करणारी गोलंदाजी पाहाल तर त्यावेळी त्याला लाजवाब स्ट्रेट पंच शॉट पाहायला मिळतील. कव्हर आणि मिड ऑफला टार्गेट करणारी फलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळत असते. बॉलिंग मार्क होते इथे दाखवलं होतोय गोलंदाज. राईट अँड राऊंड द विकेट. चिन्मय आडिवडेकर. पहिलाच बॉल. यावी शानदार पंच आहे निखिल सारंगच्या बॅट मधून. बॉल सीमारेषेच्या पार जाईल, चौकार इथे पाहायला मिळेल. निखिलने मात्र स्वागत केलं ते चिन्मयचं. चिन्मयच्या पहिल्याच बॉलवरती प्रहार केलाय. धावा मिळाल्या तिथे 4. स्वागत केलं चिन्मयचं. यावी ऑफ स्टिकच्या खूप राहतोय बाहेर बॉल. पंचांचा समांतर इशारा, हातामध्ये इशारा येतोय. 1 रन इथे मिळेल एक्स्ट्रा स्वरूपात. धावसंख्या इथे मात्र पोहोचते 17 अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे प्रगतीपत्र. दुसरं यावी परफेक्ट क्लीन बॉल मिडल स्टेक उद्ध्वस्त. आराध्य स्पोर्ट्स शांतीनगर संघाला निखिल सारंगच्या स्वरूपात इथे मिळतोय पहिला धक्का. पहिल्या बॉल वरती केलेला बिग हिट आणि त्यानंतर सलग दुसरा बॉल टॅप करण्याचा प्रयत्न. यू मिस आय हिट. इथे मिस केलं बॉलला, हिट केलं स्टिकला. पहिला धक्का, पहिली विकेटचं पतन. या आराध्य स्पोर्ट्स शांतीनगर संघाला निखिल सारंगच्या स्वरूपात मिळालेला पहिला धक्का इथे आपल्याला पाहायला मिळतोय आणि तो यशस्वी गोलंदाज ठरलाय तो चिन्मय आडिवडेकर. राईट अँड राऊंड द विकेट. यावी प्रथमेश सोनार ज्याचा अंडरम क्रिकेट ओपन असू द्या, अंडरम बॉक्स असू द्या, याचा बोलबाला राहिलाय. आणि त्याचबरोबर ओरम क्रिकेट फॉर्मॅट मध्ये याचा बोलबाला राहिलाय. परंतु यावी लेग स्टिकच्या बाहेर होता बॉल. बाईच्या स्वरूपात 2 धावा आणि प्लस वाईड स्वरूपात 1 रन. एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील. कालच्या रजनीमध्येही आपण पाहिलं काही सामन्यांमध्ये ज्या एक्स्ट्रा धावा दिल्या गेल्या त्यामुळे काही संघांना सामने गमवावे लागले आणि एक्स्ट्रा ज्यावेळी धावा दिल्या गेल्यात संघ अडचणीमध्ये आलाय. ती चूक इथे मात्र तुळसुंदे संघाला करून चालणार नाहीये. चिन्मय. नेक्स्ट बॉल टू प्रथमेश सोनार. यावी ऑफ स्टिकच्या बाहेर होता बॉल. टॅप करायचा केला गेला विचार. उशिराने बॅट वरती आली, बॉलवरती बॅट उशिराने आले त्यामुळे प्रॉपरली मिडल झाला नाही, टाइम करू शकला नाहीये. त्यामुळे इथे येतोय आणखीन एक डॉट बॉल. चिन्मय कमबॅक करताना जरूर इथे म्हणावं लागेल. पुढील चेंडू लेग ब्रेक करण्याचा विचार. रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केला, पॉइंटच्या दिशेने बॉलला ढकललंय. डिक्लेअर झोन आहे, धावा मिळते तिथे 2. जेव्हा सरळ बॅटने धावा निघत नाहीत तेव्हा अल्टी पलटी मारावं लागते आणि तीच पलटी इथे लगावली गेली आणि त्यामुळे बॉल पॉइंटच्या दिशेने रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केला गेला. पुन्हा एकदा पॅडल स्वीप आहे. डिक्लेअर झोन मध्ये कॅरी होईल. 2 धावा इथे मिळतील. षटक क्रमांक समाप्त होईल ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना आराध्य स्पोर्ट्स शांतीनगर संघाची धावसंख्या 1 गडी बाद 24 रन 24 धावा. धावसंख्या आहे स्थिर 24 रन 25 रन.
कारण वाईट स्वरूपात जोडले गेलेले 1 रन आणि त्यामुळे धावसंख्या इथे आपण पाहतोय 2 गडी बाद 25. षटक क्रमांक प्रगती पदावरती आहे ते तिसरं आणि दुसरं यशस्वी गोलंदाज ठरलाय तो चिन्मय आडिवरेकर. अनिरुद्ध आंबेकर बॉलिंग मार्गवरती पुढील चेंडू घेऊन न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. पार्थ तेलोटकर आयकॉन प्लेअर मॅन फ्रॉम राजापूर. NSD मध्ये ही शानदार फलंदाजी ऑलराऊंडर परफॉर्मन्स या खेळाडूचा राहिलाय आणि पहिलाच बॉल ज्या पद्धतीने ज्या आत्मविश्वासाने खेळलाय आणि बॅक हँड डिलिव्हरी याची ओळख राहिले. स्टेट खेळला गेलेला फटका मिडॉनच्या दिशेने फील्ड केला जातोय. आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. आपलातून गोलंदाजी म्हणावी लागेल अनिरुद्ध आंबेकर याची. जखडून ठेवले ब्लॉक केले गेले फलंदाजीला आणि त्यानंतर यावेळी मिड विकेटला खेळला गेलेला फटका स्ट्रेट जातोय. क्षेत्ररक्षक आहे तिथे तैनात करत नाहीये चूक. बॉल फील्ड करले. षटक क्रमांक समाप्त झाले ते तिसरं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना आराध्य स्पोर्ट्स संघाची धावसंख्या 2 गडी बाद 25. फक्त 1 रन इथे खर्च केली आणि तीही अतिरिक्त स्वरूपात वाईट स्वरूपात दिले गेलेले 1 रन. धावसंख्या स्थिर आहे 25 रन आफ्टर 3 ओव्हर लॉस ऑफ 2 विकेट. बॉलिंग मार्ग वरती गोलंदाज इथे दाखल झालाय. लाजवाब हेअर स्टाईल त्याच्या माध्यमातून एक स्टायलिश खेळाडू आहे. मुंबईला बिलॉंग करणारा हा खेळाडू सतीश मॅन फ्रॉम मुंबई ज्यांना अक्षरशः आपल्या गोलंदाजी आणि फलंदाजीवरती हादरवून सोडले असा हा गोलंदाज. राईट आर्म डाऊन द विकेट. समोर आहे प्रथमेश सोनार. अंडरआर्म क्रिकेट ओव्हरआर्म क्रिकेट दोन्ही फॉर्मॅट मध्ये याच्या बॉल बोलायला पहिलाच बॉल गती सुसाट होती. दिशा खराब ऑफ स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल. पंचांचा इशारा. वाईट बॉलने इथे सुरुवात केली सतीश याने. नेक्स्ट बॉल प्रथमेश सोनारला धडकी भरवणारा पहिलाच बॉल इथे पाहायला मिळाला परंतु ऑफ स्टिकच्या बाहेर होता. त्यानंतर दुसरा फेकला गेलेला बॉल खेळला गेलाय. ड्राईव्ह केलाय कव्हरच्या दिशेने. अफलातून फिल्डिंग इथे पाहायला मिळाले. जम्प अँड सेव्ह. जम्प केलं आणि धावा इथे रोखल्या. त्याच्यावर शानदार फिल्डिंग सपोर्ट इथे मिळतोय. डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. सतीश एक जबरदस्त बॉलिंग ऍक्शन घेऊन येते गोलंदाजी करत असताना. गती सुसाट आहे. भन्नाट गती इथे पाहायला मिळते आणि तेवढ्याच समोरही आहे आक्रमक फलंदाज. यावेळी स्ट्रेट ड्राईव्ह अफलातून डिलिव्हरी सुसाट चेंडू आणि उजवी यष्टी उद्ध्वस्त. तिसरा धक्का. प्रथमेश सोनार डगआउटच्या दिशेने माघारी परततोय. सतीश मुंबई ज्याने आपल्या फिंगरच्या जोरावरती आपल्या गतीच्या जोरावरती भल्या फलंदाजांची दैना ज्याने उडवली असा हा गोलंदाज. इथे मात्र शानदार गोलंदाजी. पहिला चेंडू जरूर त्याचा ऑफ स्टिकच्या बाहेर होता. वाईट बॉल करार केला गेला परंतु त्यानंतर ज्या कंडिशन मध्ये तो परततोय लाजवाब आहे. लाजवाब कमबॅक इथे पाहायला मिळालाय. न्यू बॅटर यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालंय. सार्थक पवार लोकल बॉय. जबरदस्त बॅटिंग ऍक्शन परंतु तेवढाच एक वेगळ्याच शैलीने गोलंदाजी करणारा सतीश इथे करेल सामना. दुसऱ्या चेंडूवरती घेतली गेलेली विकेट. मुंबईचा चमचमचा सीतारा पुढील चेंडू घेऊन यावेळी बॅटची एज घेतले. लेग स्लिपला चेंडू कॅरी होईल. क्षेत्ररक्षक आहे. अतिशय अचूक गोलंदाजी अचूक टप्पा आणि परफेक्ट पोझिशनला लगवला गेलेला हा क्षेत्ररक्षक बॉल गॅदर करताना ते पाहायला मिळालाय. त्यामुळे आणखीन एक डॉट बॉल इथे येतोय सतीश याचा. यावेळी परफेक्ट जॉब टाकण्याचा प्रयत्न होता. ब्लॉक होलला टार्गेट करायचा विचार इथे दाखवला गेला. थोडस खराब फुटवर्क पाहायला मिळालं. फुटवर्क करायची संधीच दिली नाही. एवढी गती इथे प्रॉपर पाहायला मिळते सतीशच्या गोलंदाजीमध्ये. आणखीन एक डॉट बॉल. पहिला चेंडू वाईड आणि त्यानंतर एक विकेट प्राप्त केली आणि त्यानंतर सलग 2 डॉट बॉल पाहायला मिळतात. शेवटचा चेंडू घेऊन बॉलिंग मार्गवरती सतीश. फेकला जाणारा बॉल एक बाहेर आहे. बॅटची एज घेईल. पॉइंटच्या दिशेने कॅरी होईल. 2 धावा इथे मिळतील. निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त होतो आणि 4 षटकांमध्ये धावा बनवल्या गेल्या आहेत. त्या 28-29 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. पहिलं षटक ईशानने फेकलं. 2 षटकार ओमकारच्या बॅटमधनं पाहायला मिळाल्या. 12 धावा पहिल्या षटकामध्ये इथे कुठल्या गेल्या. त्यानंतर चिन्मयचंही षटक इथे आपण पाहिलं तर त्याही षटकामध्ये 12 धावा पाहायला मिळाल्या परंतु कमबॅक करून देणारे 2 गोलंदाज झाले. अनिरुद्ध ज्याने 1च रन खर्च केली आणि त्यानंतर सतीशने शेवटचं षटक केवळ 5 धावांचे ते फेकले. पहिल्या 2 षटकांचे जर सरासरी पाहिली तर प्रति ओव्हर 12 होती परंतु त्यानंतर जो कमबॅक इथे झालाय तो अफलातून पाहायला मिळालाय. आरुष तुळसुंदे या संघाकडून 29 धावांचं लक्ष
यावेळी अरुष तुळसुंदे संघासमोर राहील. कोण जिंकणार कोण हरणार, पहिल्या सामन्यावरती कोणत्या संघाचा बोलबाला राहणार, ऐकूया हिंदीचा बुलंद आवाज सरदार शेख यांच्यासोबत. हॅलो. तमाम दर्शक और खिलाड़ियों का मैं सरदार शेख तहे दिल से स्वागत करता हूं इस खूबसूरत प्रतियोगिता में जिसका नाम है सोमेश्वर प्रीमियर लीग यानी कि SPL। इस प्रतियोगिता की आज की दूसरी रात और दूसरी रात का पहला मुकाबला यहां पर देखने को मिल रहा है आराध्य स्पोर्ट्स बनाम अरुष स्पोर्ट्स तुलसुंदे के दरमियान। अरुष स्पोर्ट्स तुलसुंदे टीम ने पहले टॉस जीतकर गेंदबाजी करने का फैसला किया और इस फैसले को आराध्य स्पोर्ट्स के बल्लेबाजों ने पहली 2 ओवर में नाकाम किया था क्योंकि 24 रन बनाए थे। उसके बाद आने वाली 2 ओवर में मात्र 8 रन खर्च किए। किफायती गेंदबाजी रही। कुल मिलाकर माफ कीजिएगा 28 रन जोड़े हैं, 29 रन बनाने होंगे और स्पोर्ट्स तुलसुंदे टीम को। तो बहुत ही शानदार गेंदबाजी रही है और स्पोर्ट्स तुलसुंदे टीम की आखिरी स्लॉग ओवर के गेंदबाजी में। तो इस समय देखना होगा इस रनों को क्या डिफेंड कर पाएगी आराध्य स्पोर्ट्स की टीम, ये आने वाला समय बताएगा। और आपको हमने समय दिया है 15 मिनट में ये 4 ओवर आपको कंप्लीट करने होंगे। कल के दिन की अगर बात की जाए तो बहुत ही जबरदस्त मैचेस देखने को मिले। इसके बाद होने वाला मुकाबला रहेगा राजवीर किंग्स बनाम KB स्टार। दोनों टीमों के कैप्टन प्लेइंग 9 की लिस्ट हम तक पहुंचा है और तुरंत ही इसके बाद टॉस किया जाएगा। आइए चलते हैं आज के दिन के पहले मुकाबले के दरमियान। ये बेस्ट वर्सेस बेस्ट वाला मुकाबला है। ईशांत है स्ट्राइक पर, सायु नॉन स्ट्राइक एंड पर रहेंगे। बहुत ही कमाल के खिलाड़ी हैं और जी हाँ, और रत्नागिरी में इनकी बल्लेबाजी का जलवा जरूर देखने को मिलेगा। तुलसुंदे गांव को बिलोंग करने वाली ये टीम ने रत्नागिरी में आकर बड़े बड़े टीमों को शिकस्त देने का इससे पहले भी कारनामा किया है, लेकिन SPL की बड़ी प्रतियोगिता में जिस गेम प्लान के साथ वो खेलेगी इस पर सभी की नजरें रहेगी। और आराध्य स्पोर्ट्स की बात की जाए तो नो डाउट ये तो टॉप लेवल की टीम है ही। इसका मतलब साफ है कि ये बेस्ट बनाम बेस्ट मुकाबला बीच मैदान में देखने को मिल रहा है। 29 रन बनाने हैं 20 गेंदों पर, हर ओवर में 5 गेंदें की जाएगी। तो इतना आसान भी नहीं रहेगा रन को चेस करना और इतना आसान भी नहीं रहेगा रन को डिफेंड करना, क्योंकि मेट्रो की गेंद जो है इस्तेमाल की गई है। कल के पहले दिन की अगर बात की जाए तो माइनस में रहकर भी कुछ टीमें क्वालिफाई कर गई है। जी हाँ, KTM वॉगटन, साथ ही साथ ऑल राजूडा और ऑल करला ये माइनस पर चल रही थी और माइनस पॉइंट होने के बावजूद भी आखिरी मुकाबला जीतकर ऑल करला टीम ने नंबर 2 पर अपनी जगह बना ली और त्रिमुखी टीम ने 3 में से 3 मुकाबले जीते और नंबर 1 पर विराजमान है। कल की क्वालिफाई होने वाली 2 टीमें त्रिमुखी और ऑल करला। आइए चलते हैं मैच के दरमियान। इस समय देखना होगा ईशांत बहुत ही बढ़िया फॉर्म में चल रहा है। न्यू हनुमान डिप्टीवाड़ी यानी कि NHD की प्रतियोगिता में इस खिलाड़ी ने कमाल का प्रदर्शन किया है। इस बीच बैक ऑफ द हैंड से गेंद की थी, विकेटों के पीछे जरूर गेंद को फील्ड किया गया है। डॉट गेंद आती हुई, तो डॉट गेंदे करना यहाँ पर बहुत ज्यादा जरूरी है आराध्य स्पोर्ट्स टीम को। और जानते हैं किफायती गेंदबाज उनके पास भी मौजूद है। जड़ में गेंद थी, फिर से एक बार बाल बचे। जी हाँ,
और प्रथमेश सोनार थे, वो भी समझ नहीं पाए इस गेंद को रोकने में और डिक्लेयर क्षेत्र में जाती हुई 2 रनों के लिए। कमाल की गेंद थी, बैक ऑफ द हैंड से गेंद की पार्थ ने और यहाँ पर कुछ समझ नहीं पाया और 22 के रूप में ये 2 रन जुड़े हैं। आरुष स्पोर्ट्स तुलसुंदे के खाते में। मैच अच्छा होगा क्योंकि गेंदबाजी में गहराई है आराध्य स्पोर्ट्स के पास। फील्ड प्लेसमेंट से जाए यहाँ पर जाती हुई पार्थ इस ओवर की अब देखा जाए तो अगली गेंद लेकर यानी कि तीसरी गेंद लेकर सामने ईशान इनफॉर्म बल्लेबाज तुलसुंदे की ओर से खेलते हुए। जड़ में गेंद थी, जी हाँ, जिसकी मैं बात कर रहा था। यही इनका स्ट्रांग जोन है, अगर इनको विकेटों दिखाएंगे तो विकेटें जरूर उखाड़ेंगे और वही देखने को मिला। पार्थ ने बड़ी सफलता दिलाई इस समय देखा जाए तो आराध्य स्पोर्ट्स टीम को। ये उद्दीक्षा आए हैं, बहुत ही कमाल के खिलाड़ी है। तकरीबन 6 साल पहले मैंने इनकी पारी देखी थी तुलसुंदे गांव में। हर मुकाबले में 30-35 रन ये बना ही लिया करते थे, लेकिन टारगेट यहाँ पर 29 है तो 10-12 रन भी बनते तो बहुत बड़ी उपलब्धि होगी और स्पोर्ट्स तुलसुंदे टीम के लिए। उद्देश्य इस समय स्टैकिंग इन पर बाएं हाथ के बल्लेबाज जिसमें काबिलियत है। देखा जाए तो अतिरिक्त बाउंस देखने को मिला। राजापुर को बिलोंग करने वाला एक बहुत ही खतरनाक गेंदबाज कह सकते हैं। टर्न भी है, बाउंस भी है और देखा जाए तो रफ्तार भी है। ये सब कुछ मिलाप जब होता है तब बल्लेबाज को परेशानी में डालते हैं। जड़ में गेंद थी, अपने फॉलो थ्रू में फील्ड किया है डॉट गेंद के साथ। ओवर की समाप्ति हुई है, पहला ओवर का खेल समाप्त हुआ। रन बने हैं 2, 1 विकेट के नुकसान पर। पंद्रह गेंदे 27 रनों की जरूरत इस मुकाबले में और स्पोर्ट्स तुलसुंदे टीम को इस मुकाबले को जीतने के लिए। सायु के बल्लेबाज में काफी ज्यादा गहराई है, काफी मैच विनिंग पारी इस खिलाड़ी ने सजाई है और एक यहाँ पर मैच विनिंग पारी सजाते या नहीं देखना होगा। काफी अच्छी फॉर्म में भी चल रहे हैं और इनके बड़े भाई स्मिथ भी देख रहे होंगे उनको। मुंबई में एज अ जॉब के लिए वहां पर हैं, लेकिन इनकी पारी जरूर वो देखना चाहेंगे। ये दोनों भी भाई भाई में एक अलग सी क्वालिटी है, इसीलिए तुलसुंदे टीम जहां जहां भी जाती है इन्होंने अपने टीम का नाम काफी ऊपर लाया है। स्टैकिंग इन पर सायु इस प्रतियोगिता में पहली गेंद को फेस करेंगे। इस बीच दूसरी ओर की पहली गेंद अतिरिक्त बाउंस टैप किया है। प्रथम सोनार के हाथों में गेंद जाकर रुकती हुई डॉट गेंद आएगी। रन संख्या जैसे थे वहीं पर रुकी हुई, 2 रन 1 विकेट के नुकसान पर। 14 गेंदे और यहां से अब 27 रनों की जरूरत है। हर गेंद पर रन आना जरूरी है, अगर डॉट गेंदे आती जाएगी तो प्रेशर बढ़ता हुआ चला जाएगा और यही नहीं चाहते आयुष स्पोर्ट्स तुलसुंदे के कैप्टन कि यहां से रन बने। राकेश बहुत ही अच्छे कैप्टन में से एक है। इस ओवर की अगली गेंद फिर से एक बार लेग स्टंप के काफी बाहर थी, वाइड का इशारा आएगा। सोमजी बाटकर सर इनका रन संख्या बनेगी इस वाइड के साथ 3 रन 1 विकेट के नुकसान पर। दूसरा ओवर चल रहा है, 14 गेंदों पर 26 रन बनाने हैं। जड़ में गेंद थी, टैप किया है, जी हां, चौका देकर जाएगा या छक्का देकर जाएगा देखना होगा। बातचीत की जा रही है लाइनमैन से। ये रन काफी ज्यादा महत्व रखते हैं दोनों टीमों के लिए। टैप जरूर किया था, निखिल वहां पर थे, लाइनमैन भी सस्ते, देखना होगा क्या फैसला आता है। तो इस समय 4 रनों का इशारा दिया गया है। एक विश्वसनीय स्ट्रोक सायु के बल्ले से देखने को मिला है। सायल, इनको सायु के नाम से जाना जाता है। बैक ऑफ द हैंड से गेंद की अंदरूनी हिस्सा देते हुए गेंद जाएगी डिक्लेयर क्षेत्र में 2 रनों के लिए। रन संख्या बनेगी इस 2 रनों के साथ 9 रन। जी हां, 9 रन बन चुके हैं जिसमें एक चौका शामिल है जो सायल ने अभी अभी जड़ा था। देखना होगा, 12 गेंदे 20 रनों की जरूरत है। काफी जबरदस्त मैच आगे बढ़ता हुआ नजर आ रहा है। इस बार अच्छी गेंद, बहुत अच्छी गेंद। देखा कि लक्ष्म के थोड़े से बाहर खेल रहे हैं, वाइड यॉर्कर की, और यहां पर ये सेफ गेंद निकाली है गेंदबाज ने। आर्यन अच्छी गेंदबाजी कर रहे हैं अपने टीम के लिए आराध्य स्पोर्ट्स की ओर से।
इस बार जड़ में थी, अच्छा टैप किया, निखिल ने गेंद को फील्ड किया, कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं, डॉट गेंद आती हुई 2 ओवर का खेल समाप्त हुआ है। रन बने हैं 9, आने वाली गेंदें 10 रहेंगी। जीतने के लिए 20 रनों की जरूरत। आज के दिन का पहला ही मुकाबला हाई वोल्टेज की कगार पर बढ़ता हुआ नजर आ रहा है। गेंदे 20 रनों की जरूरत। सुदीक्ष इस समय स्ट्राइकिंग एंड पर, लेफ्ट हैंड राइट हैंड का कॉम्बिनेशन है। निखिल के हाथों में गेंद थमाई है। क्रिकेट के हर एक फॉर्मेट में निखिल ने जरूर आराध्य स्पोर्ट्स टीम को बहुत ही जबरदस्त तरीके से जो है परफॉर्मेंस दिया है। इस एसपीएल जैसे बड़ी प्रतियोगिता में भी उसी तरीके की उम्मीद रहेगी। देखना होगा, जिस भी गांव को बिलोंग करने वाले खिलाड़ी हैं वहां से जरूर देखा जा रहा है। इस समय जरूर गेंद यहां पर 22 के रूप में 2 रनों के लिए जाएगी। रफ्तार जरूर थी, फुल टॉस थी, चाहे तो इसको चौका जड़ सकते थे लेकिन लेफ्ट करना चाहते थे। गेंद पैर से टकराते हुए डिक्लेयर क्षेत्र में चली गई 2 रनों के लिए। इस बार भी सेम गेंद थी, यहां पर रन चुराया जाएगा दौड़कर। बैक टू बैक 2 फुल टॉस गेंदें थी, लाभ उठा नहीं पाए। सायल इस समय स्ट्राइकिंग इन पर रहेंगे। आने वाली अब इस ओवर की 3 गेंदों पर देखना होगा किस तरीके से बल्लेबाजी होती है। रन संख्या की बात की जाए तो रन बने हैं 12, 8 गेंदें हैं, 70 रनों की जरूरत है। 10.63 की रिक्वायर्ड रन रेट के साथ रन बनाने होंगे। फुल टॉस गेंद थी, रन लेना चाहते हैं और रन यहां पर मुकम्मल कर लिया। जी हाँ, 1-1 रन की कीमत जानते हैं दोनों भी टीमें, क्योंकि ये लीग है। इस लीग में 1-1 रन, 1-1 विकेट यहां पर बहुत ज्यादा मायने लगता है। जी हाँ, कभी कभी आपका माइनस में होना भी आपके लिए प्लस साबित होता है इस प्रतियोगिता में, और उसका जीता जागता नमूना कल हमने देखा है कि 1-1 रन की क्या कीमत है। ये एसपीएल का रोमांच है। इतने आसानी के साथ आपको चैंपियन बनने का मौका नहीं मिलेगा। आपको हर वो सफल प्रयास करना होगा जो प्रैक्टिस में आपने किया था। निखिल की सूर की अगली गेंद, स्ट्राइकिंग एंड पर बाएं हाथ के बल्लेबाज सीधे बल्ले से खेला, अपने फॉलो थ्रू में फील्ड करते हुए डॉट गेंद आई। डॉट गेंदें परेशानियों का सबब बनेगी। चौका या छक्का आना बहुत ज्यादा जरूरी है इस समय देखा जाए तो। आरु स्पोर्ट्स तुलसुंदे टीम को ये गेंद बहुत ज्यादा निर्णायक हो सकती है। 16 रनों की अभी भी जरूरत है आने वाली 6 गेंदों पर। देखना होगा, इस बार बहुत ही बढ़िया गेंद, जरूर 9 सेकंड के खिलाड़ी नो की मांग कर रहे हैं। स्क्वायर लेग अंपायर से बातचीत करना चाहते हैं। देखना होगा क्या यहां से डिसीजन दिया जाएगा। देखना होगा, डिसीजन अभी भी पेंडिंग है, क्या इशारा दिया जाता है। तो और स्पोर्ट्स सुंदर टीम को इस ओवर की अगली गेंद, इस बार बढ़िया स्ट्रोक खेला है। देखना होगा, इस बार भी मांग की है लेकिन स्क्वायर लेग अंपायर संकेत सर ने कहा कि इस बार नहीं। गेंद थोड़ी सी आगे थी, शायद यही कहना उनका है। और डॉट गेंद के साथ ओवर की समाप्ति हुई है। आने वाली अब 5 गेंदे 15 रनों की जरूरत है। तायु में काबिलियत है। वाहन धारकांना सर्वांना विनंती असेल, आपली वाहनं आपण जी स्टॉलच्या समोर लावलायत ती कृपा करून पार्किंग एरियामध्ये लावली जाईल, याची सर्व वाहनधारकांना सूचना। पांच गेंदे 15 रन। ये क्रिकेट अनिश्चितताओं से जुड़ा हुआ खेल है। तुम्हें भी पता है, हमें भी पता है, बीच मैदान में खेल रहे इन्हें भी पता है। 15 रनों की जरूरत है।
प्रथमेश के हाथों में गेंद तबाही है, टैप किया है। जी हां, पहली गेंद पर 6 रन हासिल किए हैं। ये सायल है जो यहां से आक्रामक रूप धारण करता हुआ नजर आया, यही क्वालिटी रखता है और हमेशा एक बेहतरीन फिनिशर के रूप में उभरे हैं। बिग फिनिशर है तुलसुंदर टीम के। पहली गेंद पर छक्का आया है, उम्मीद की एक किरण जग चुकी है और इसी के साथ रन संख्या बनी है 20 रन। आने वाली 4 गेंदें हैं, 9 रनों की जरूरत है। सायु स्ट्राइकिंग एंड पर और सायु बेहतरीन बल्लेबाजी कर रहे हैं। अब तक 7 गेंदों पर 13 रन बनाकर बल्लेबाजी कर रहे हैं। इशारा आएगा वाइड का इशारा आया। रन संख्या बनी है 21 रन। 4 गेंदें 8 रनों की जरूरत है। सायु के बल्लेबाजी पर सबकी नजरें टिकी हुई है। प्रथमेश इस बार भी ऑस्टम के बाहर गेंद करते हुए वाइड का इशारा आता हुआ ऐसी गलतियों से बचने का प्रयास करेंगे जरूर आराध्य स्पोर्ट्स के ये खिलाड़ी प्रथमेश सोनार। रन संख्या बनी है दोस्तों 22 रन। 4 गेंदें हैं, 7 रनों की जरूरत है। क्वालिटी रखते हैं, जिस कॉन्फिडेंस लेवल को खेल रहे हैं सायु, उनकी बल्लेबाजी में झलकता हुआ नजर आ रहा है। प्रथमेश भी कमबैक करना जानते हैं, उन्हें पता है कि गेंदें सेफ अगर निकलती है तो जरूर मौका बन सकता है वापस आने का। इस बार भी फुल टॉस गेंद है, 2 फील्डर को चीरती हुई गेंद जाएगी दंदनाती हुई 4 रनों के लिए। व्हाट अ शॉट, 4 रन। रन संख्या बनी है दोस्तों इस चौके के साथ 26 रन। 3 गेंदें 3 रनों की जरूरत। क्या अपने नेचुरल स्टाइल में चौका जड़कर मैच को फिनिश करेंगे या डबल से मैच को आगे लेकर जाएंगे, ये भी सवाल रहेगा। प्रथमेश की इस ओर की अगली गेंद स्वीप अटेम्प्ट करना चाहते थे, यहां पर जरूर डॉट गेंद आई है। सीधे बल्ले से रन बने थे, टेढ़े बल्ले की शायद जरूरत नहीं थी, लेकिन अब मुकाबला आकर रुका है। 2 गेंदों पर 3 रन। जी हां, आपको पता है टाई होने पर चिट्ठियां उछाली जाएगी। इस बार सीधे बल्ले से खेला, रन लेना चाहते थे, स्ट्राइकिंग एंड पर थ्रो किया है और दूसरी की मांग करना चाहते हैं। सुदीक्षा है और इस समय बातचीत करना चाहते हैं। अगर पहले रन लेते हुए बल्लेबाज आउट होंगे तो अकाउंट में एक भी रन नहीं जुड़ेगा। अगर पहला रन कंप्लीट है तो दूसरे रन में रन आउट जरूर दिया जाएगा। तो पहले रन की मांग यहां पर की है, रन आउट की देखना होगा। तो इस समय 1 रन जुड़ेगा, दूसरी रन लेते हुए यहां पर जो है बल्लेबाज आउट हो चुके हैं। एक ही रन है। यस, ओके। हाँ, इस प्रतियोगिता का एक रूल्स है, इस टूर्नामेंट में आप सिर्फ और सिर्फ 1 ही रन दौड़ कर ले सकते हैं। अब एडवांटेज है, अभी भी 1 गेंद है और जीतने के लिए 2 रनों की जरूरत है, क्योंकि डिक्लेयर क्षेत्र में आप खेल सकते हैं। टाई होगा तो 3 चिट्ठियां उड़ाई जाएगी सर, वो हम आपको बताना चाहेंगे। सुपर ओवर, हिट विकेट, सुपर 6, इस तरीके से चिट्ठियों में नाम है। जो चिट्ठी आएगी वैसा खेल देखने को मिलेगा और जीतने के लिए 2 रनों की जरूरत। आज के दिन का पहला मुकाबला हाई वोल्टेज होता हुआ, एक बार जोरदार ताली होनी चाहिए इस मुकाबले के लिए। व्हाट अ मैच। प्रथमेश सोनार के हाथों में गेंद, 1 गेंद 2 रनों की जरूरत। इस समय क्या हुआ है, वाइड का इशारा आया है। यहां से चिट्ठी तो जरूर उड़ने वाले हैं। मुकाबला टाई हुआ है, लेकिन इस 1 रन को डिफेंड करने का प्रयास रहेगा आराध्य स्पोर्ट्स की ओर से। जी हां, आरु स्पोर्ट्स तुलसुंदे की टीम इस समय जीत के दहलीज पर है। एडवांटेज उनके पास है। अगर चिट्ठियों के जरिए से मैच को आगे लेकर जाना है, टाई पर रोकना है, तो आराध्य स्पोर्ट्स के गेंदबाज प्रथमेश सोनार को इस गेंद को सेफ निकालना होगा। अटैकिंग फील्डिंग सजाई गई है। क्या मैच है, पहला ही मुकाबला हाई वोल्टेज चलता हुआ। प्रथमेश सोनार के हाथों में गेंद, अराउंड द विकेट से गेंदबाजी करेंगे। 1 गेंद 1 रन की जरूरत। जबरदस्त रॉन्ग टे खड़े कर देने वाला है मुकाबला। एसपीएल के मुझे लगता है इस सीजन पहला मुकाबला शायद राजा सर होगा जो टाई पर रुकेगा। कल के दिन में भी हमने देखे कि टाई होते होते काफी मुकाबले बचे, लेकिन इस बार क्या पहला ही मुकाबला टाई पर रुकेगा? इस सवाल का जवाब आने वाले चंद सेकंड में आपके सामने होगा। काफी समय लिया जा रहा है। आपको जो 15 मिनट दिए गए उसमें ही आपको इनिंग समाप्त करनी है। ज्यादा समय आप नहीं ले सकते, चाहे बल्लेबाजी करती हुई टीम रहे या गेंदबाजी करती हुई टीम रहे। 1 गेंद 1 रन की जरूरत। प्रथमेश सोनार के हाथों में गेंद, टैप किया है और इसी के साथ आरु स्पोर्ट्स तुलसुंदर टीम ने पहली जीत दर्ज की है इस मुकाबले में। वेल प्लेड, वेल प्लेड, वेल प्लेड।
रहेंगे। राजवीर किंग्स बनाम केबी स्टार के दरमियान अब बीच मैदान में मुकाबला खेला जाएगा। दोनों टीमों के कैप्टन टॉस के लिए आइए और टॉस के लिए हमारे साथ ग्राउंड में जुड़े रहेंगे हमारे साथी दोस्त ओमकार। केबी स्टार पड़वे, इनके नाम हम तक पहुंच चुके हैं, लिस्ट पहुंच चुकी है। दूसरी ओर राजवीर किंग्स टीम के कैप्टन से मैं गुजारिश करना चाहूंगा, प्लीज आपकी प्लेइंग लाइन की लिस्ट हम तक पहुंचाएं ताकि हम नाम जो है अपडेट कर सकें। रत्नागिरी स्पोर्ट्स लाइव पर इस प्रतियोगिता का आंखों देखा हाल लोगों तक पहुंचाया जा रहा है। बहुत ही अच्छा कवरेज आप देख रहे हैं और मैं सरदार शेख आप तमाम दर्शकों और खिलाड़ियों का तहे दिल से स्वागत करता हूं इस खूबसूरत प्रतियोगिता में जिसका नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग। तो आज के दूसरी रात का दूसरा मुकाबला होने जा रहा है केबी स्टार बनाम राजवीर किंग्स। तो माइक्रोफोन पर पहली इनिंग का आंखों देखा हाल सुनाने के लिए मैं बुलाना चाहूंगा हमारे सीनियर साथी कमेंटेटर राजाजी देसाई सर इन्हें। ओवर टू यू राजा सर। राजवीर किंग, आपल्याला विनंती असेल आपला कर्णधार मैदानाच्या दिशेने येऊ द्या। केबी स्टार संघाचा कर्णधार आमच्यापर्यंत पोहोचलाय, विनंती असेल। राजवीर किंग संगनायक, आपले प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत अजूनही पोहोचली नाहीये। राजवीर किंग संगनायक, प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत येऊ द्या। टॉस साठी मैदानावरती या।
राजवीर किंग्स आपले प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत येऊ द्या. आणि अंबार 11 आपल्यासाठी सूचना राहते. अंबार 11 आपल्यासाठी सूचना राहील. राजवीर किंग्स विरुद्ध केबी स्टार हा होणारा सामना इथे सुरू होतोय. हा सामना समाप्त व्हायच्या आत जर अंबार 11 इथे पोहोचली नाही तर आपण पेनल्टीज पात्र राहणार आहात. आपल्याला आपल्या गाडीला झालेला प्रॉब्लेम, त्यामुळे आम्ही एक मॅच आपल्याला सांभाळून घेत आहोत. परंतु यानंतर सुरू असलेला सामना राजवीर किंग्स विरुद्ध केबी स्टार हा सामना समाप्त होण्याआधी आपण जर इथपर्यंत पोहोचला नाहीत तर आपण पेनल्टीज पात्र राहील. संघनायक संघ व्यवस्थापक आपण याची नोंद घ्या. अंबार 11 राजवीर किंग्स आपले प्लेइंग लिस्ट येऊ द्या. संघनायक टॉस साठी मैदानाच्या आतमध्ये येऊ द्या. आपल्याला ऑलरेडी 8:30चं टायमिंग दिलं गेलं होतं आणि अजूनही आपण या मैदानावरती दाखल झाले नाही आहात. कृपया याची नोंद असू द्या. राजवीर किंग्स आपण त्वरित आपली प्लेइंग लिस्ट द्या. फक्त दर्शनात आहे पाण्याच्या. हॅलो दोन्ही संघनायक संघ व्यवस्थापक आपल्याला ऑलरेडी सूचना दिल्या गेल्या होत्या. कमेंट्री बॉक्सच्या उजव्या बाजूला जे बॅनर लगावले गेले त्याच्यामध्ये नियमावली आहे. नियम वाचून घ्या. आपल्यासाठी 15 मिनिटे दिली जातील.
15 मिनिटांमध्ये आपल्या 4 षटकांचा खेळ इथे समाप्त होणं आवश्यक आहे, क्रमप्राप्त राहील, अन्यथा आपल्याला पेनल्टी बसू शकते. शेवटच्या षटकामध्ये आपल्याला पॉवर प्ले ऍक्टिव्ह होऊ शकतो, याची कृपया नोंद असू दे. आपल्याला 15 मिनिटांमध्ये 4 षटकांचा खेळ समाप्त होणं इथे आवश्यक आहे, याची कृपया नोंद असू द्या. टॉसचा बॉस ठरला यावे केबी स्टार आणि समोर आहे ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली, ज्या संघातनं आपल्याला 2022 मध्ये ज्याच्या गोलंदाजीचा करिश्मा इथे आपण पाहिला होता, योगेश रूप भावकी, इथे आपल्याला या संघात खेळताना पाहायला मिळेल. दोन्ही संघांना सूचना आहे, केबी स्टार आणि ओवी सावी स्पोर्ट्स एक्स्ट्रा प्लेअर आमच्या दिशेने येऊ द्या. थर्ड अँड फायनल कॉल फॉर एक्स्ट्रा प्लेअर, केबी स्टार ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली. आपल्याला तिसरा आणि अंतिम कॉल दिला जातोय. शेवटचा जो प्लेअर असेल, शेवटच्या क्रमांकावरती फलंदाजी करणारा प्लेअर आमच्या दिशेने येऊ द्या. आपल्यासाठी थर्ड अँड फायनल कॉल दिला गेलाय. पहिल्या षटकाची आम्ही वाट पाहणार. आपण पहिल्या षटकापर्यंत जर एक्स्ट्रा प्लेअर आमच्यापर्यंत आला नाही तर आपल्याला दंडित केलं जाईल. शेवटचा खेळाडू आमच्या दिशेने येऊ द्या. आणि हे साखळी सामने आहेत, त्यामुळे साखळी सामन्यांसाठी इथे थोडासा नियमांमध्ये बदल केला गेलाय. कमिटीच्या माहितीनुसार आपल्याला सांगू इच्छितो, कंपल्सरी चेस हा नियम इथे लागू राहील. यानंतर होणाऱ्या प्रत्येक सामन्यामध्ये, साखळी सामन्यामध्ये कंपल्सरी चेस हा नियम इथे राहणार, कारण वेळेचं बंधन आहे आपल्याला आणि वेळेमध्ये आपण आतापर्यंत संघ उपस्थित राहिले नाहीये, त्यामुळे इथे नियमावलीमध्ये थोडासा बदल करावा लागतोय. साखळी सामन्यांमध्ये कंपल्सरी चेस हा नियम इथे राहील, याची कृपया सर्व संघाने नोंद घ्या. सुरू होणारा सामना केबी स्टार विरुद्ध ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली. टॉसचा बॉस केबी स्टार संघ प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला इथे निर्णय. ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली संघ यावेळी फलंदाजीसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. केबी स्टार संघाकडून फैज म्हणजे आपण टिपू इथे खेळताना पाहायला मिळणार, शादाब आहे, सय्यान आहे आणि त्याचबरोबर राज तोडणकर सारखा रत्नागिरीला एक स्टार खेळाडू, ऑलराऊंडर प्लेअर इथे पाहायला मिळेल. अय्यानला इथे आपण पाहणार आहोत, युरुफला इथे आपण पाहतोय, वदूदला इथे आपण पाहणार आहोत, आर्यन, राज, रय्यान, सर्जिन आणि सुहेल. बेस्ट ऑफ 11 आपण इथे केबी स्टार संघाकडे. ओवी सावी स्पोर्ट्स संघाकडून अक्षय आहे, चाळकेला इथे आपण पाहणार आहोत, मानस आहे, योगेश मॅन फ्रॉम मुंबई म्हणजेच आपला बावकी, त्याचबरोबर हरेशला इथे आपण पाहू, सचिन आहे, पवन आहे, विघ्नेश आहे, आदित्य, आकाश आणि अनुज हे रत्नागिरीचे स्टारकास्ट असलेला कासारवेली संघ इथे दाखल झालाय. समोर केबी स्टार संघाचा एक बोलबाला ज्याच्या समोर रत्नागिरीमध्ये राहिलाय, तालुक्यामध्ये राहिला असा तगडा संघ इथे आपण पाहतोय. केबी स्टार 2022 पासून या संघाची चर्चा आपल्याला पाहायला मिळाली रत्नागिरी तालुक्यामध्ये, असा तगडा संघ केबी स्टार. तर समोर ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली या संघाला इथे आपण पाहतोय. जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025 थरार पहिला सामना इथे मित्रांनो आपण पाहिला होता. अतिशय अप्रतिम बॅट आणि बॉलचं इथे धमासान युद्ध पाहायला मिळालं. शेवटच्या बॉलमध्ये 15 धावांची आवश्यकता असताना प्रथमेश सोनार इथे नाकाम ठरला, परंतु यावेळी सायूची चर्चा होईल. दत्त देवस्थान पूर्णगडच्या वतीने आयोजित केले गेलेल्या स्पर्धेमध्ये सायूने एक हाती सामना पलटवला होता, एक हाती सामना जिंकून दिला गेला होता, परंतु त्यानंतर पुढील सामन्यामध्ये त्याची जी 7 अपेक्षित होती ती मिळाली नव्हती आणि त्यामुळे पुढील राऊंडमध्ये त्याची टीम हरली होती. परंतु या क्रीडांगणामध्ये पुन्हा एकदा सायूचा बोलबाला पहिल्या सामन्यामध्ये धमाकेदार फलंदाजी आणि आपल्या संघाला विजय संपादन करत देत असताना मैदानाच्या आतमध्ये राहून लीड केलं त्याने आणि हे खूप महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही मैदानाच्या आतमध्ये राहून कसं लीड करता, कसं फ्रंटला येऊन खेळता, मैदानाच्या बाहेरून कमेंट्स करणं आणि मैदानाच्या आतमध्ये येऊन प्ले करणं याच्यात खूप फरक असतो आणि तो इथे दबावामध्ये प्रभाव आपला दाखवताना पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं होतं, पहिल्या सामन्यामध्ये पाहिलं होतं. बोलूया केबी स्टार विरुद्ध ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली. बॉलिंग मार्कवरती इथे केबी स्टार संघाचा गोलंदाज युसुफला इथे आपण पाहतोय. अक्षय स्ट्रायकिंग गेला, नॉन स्ट्रायकिंग गेला मानस. दुसऱ्या षटकातील फर्स्ट इनिंग मधला पहिला बॉल ऑफ स्टिकच्या बाहेर आहे, बॉल पंच दंडित करतायत, पाहायला मिळतोय तो वाईट बॉल. पहिला चेंडू खराब पाहायला मिळाला, खराब दिशेमध्ये फेकला गेला. युसुफ नेक्स्ट बॉल, यावी अक्षय गती कमी होती, लेग ब्रेक पाहायला मिळतोय. सलग दूसरा बॉल इथे आपल्याला डॉट पाहायला मिळतोय. अच्छी गोलंदाजी हमें देखने मिली है यूसुफ की तरफ से, उसी के साथ अगली गेंद लेके राइट एंड राउंड विकेट से
इस बार जरूर सिल्वर टप्पे की गेंद रखी थी, गेंद ट्रैवल हो रही सीधा डिक्टेशन बॉक्स में 2 रन के लिए। जी हाँ, 2 रन की मदद से टीम का खाता तो खुल चुका है, टीम का स्कोर आगे बढ़ रहा है वो 3 रनों पर। यूसुफ अपने ओवर की अगली गेंद लेकर सामने फलंदाज है अक्षय राईट हँडेड फलंदाज इथे मात्र रिव्हर्स शॉट खेळताना क्लीन बॉल्ड आहे, अफलातून डिलिव्हरी, लेग ब्रेक होता, फसला इथे अक्षय, पहिला धक्का, पहिला हादरा ओविसावी स्पोर्ट्स कासारवेली संघाला इथे आपल्याला पाहायला मिळतोय। डिलिव्हरी मध्ये गती कमी होती, परफेक्ट टप्पा होता, परफेक्ट स्विंग इथे पाहायला मिळाला, त्यामुळे सक्सेसफुल ठरला गोलंदाज, विकेट अक्षयची। जी हाँ, अच्छी गोलंदाजी माननी पड़ेगी यूसुफ की तरफ से। और देखने जाएंगे तो सामने फलंदाज थे अक्षय, और अक्षय जैसा एक अच्छा बल्लेबाज है जिसकी दांडी गुल की है यूसुफ ने। अच्छी गोलंदाजी हमें देखने में दी यूसुफ की तरफ से। आने वाली इस ओवर की देखने जाएंगे तो 2 गेंदे शेष है, गेंदबाजी मार पर यूसुफ दाखिल हुआ है। देखने जाएगा तो टीम का स्कोर अभी तक रुका हुआ है वो 3 रनों पर रुका हुआ है। यूसुफ अपने ओर की अगली गेंद लेकर मारा करेंगे, सामने 1 डाउन के रूप में नवा बल्लेबाज दाखिल हुआ है। विघ्नेश इथे दाखल होतो, राईट हँडेड फलंदाज विघ्नेश, समोर युसूफ यशस्वी ठरलाय, धाबा संख्या 3 वरती स्थिरावलेले असताना एक रिव्हर्स फटका इथे अटेम्प्ट केला होता, स्वीप शॉट पाहायला मिळाला होता, परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक युसूफचा आणि युसूफच्या माध्यमातून घेतली गेलेली पहिली विकेट इथे आपल्याला पाहायला मिळते। आणि अक्षय सारखा महत्वाचा मोहरा ज्याचा रत्नागिरी तालुक्यामध्ये बोलबाला राहिला आहे तो इथे गारद होतोय। युसूफचा पुढचा चेंडू यावेळी विघ्नेश साठी संघावरती आलेला विघ्नेश इथे दूर करेल का? विघ्नेश यावेळी लेग ब्रेक असफल यष्टीरक्षक, बॉल डिक्लेअर झोन मध्ये, लेग बाईच्या स्वरूपात 2 धावा, 2 धावा इथे मिळतात लेग बाईच्या स्वरूपात। पायावरती आदळलेला बॉल त्यामुळे लेग स्लिपच्या दिशेने कॅरी झाला, 2 धावा इथे मिळाल्या। यावी चांगली संधी मिळाली संधी, वाचली बुंदी आणि चेंडूला दबला सीमारेषा पार, शानदार षटकार।
सर्राल बॉल। जी हाँ, अपने नाम पर 2 विकेट जरूर राज ने अपने नाम पर ठहराए गए। पहली गेंद पर विकेट मिला था, दूसरी गेंद डॉट आई थी और तीसरी गेंद पर भी विकेट मिला। राज अपने ओव्हर की अगली गेंद लेकर। यस, मुंबईचा हा आयकॉन खेळाडू योगेश म्हणजेच आपला भावकी, ज्याच्या या 2022 मध्ये या क्रीडांगणामध्ये बोलबाला राहिला। अफलातून गोलंदाजी, त्याही पेक्षा सरस फलंदाजी, स्वीप शॉट, पॅडल स्वीप शॉट, स्ट्रेट ड्राईव्ह, मिड विकेटच्या दिशेने स्क्वेअर आणि त्याचबरोबर अफलातून हुक ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात। भावकी ऑन द मार्क, राज पुढील चेंडू घेऊन यस स्वीप शॉट आहे, जोरदार अपील केलं जाते। काय येईल पंचांच्या माध्यमातून निर्णय, अपील केलंच गेलंय, परंतु यावी मेन एम्पायर, स्क्वेअर लेग एम्पायर चर्चा करतील, बातचीत करतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत येईल। परंतु इथे जोरदार अपील पाहायला मिळते आणि पंचांच्या निर्णयाकडे आमचं राहील लक्ष। भावकी काय करेल यावेळी पंचांच्या माध्यमातून यस बॉक्स आउट, स्वीप शॉट मारण्याचा प्रयत्न, गती कमी होती, उशिराने टप्पा बॅट वरती आला, बॅक साइडला टच केला आणि गेलाय सर्कलच्या बाहेर। इथे बसतोय संघाला 4था धक्का, योगेश आला, योगेश गेला, भावकी मात्र डगआउटच्या दिशेने विश्रांती घेताना पाहायला मिळाला। जी हाँ, गोल्डन डक का शिकार हमें योगेश देखने मिला। राज अच्छी गेंदबाजी करते हुए मैदान का नजर आ रहा है। इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का दूसरा मुकाबला मैदान के रंग ला रहा है। राज अपने ओवर की अंतिम गेंद लेकर मारा करके सामने बल्लेबाज नीव दाखिल हुआ है अनुज। जहाँ राइट हैंड बल्लेबाज मैदान के दाखिल हुआ है अनुज। गेंदबाजी मार्ग पर राज अपने ओवर की अंतिम गेंद लेके राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे अनुज के लिए। अडूसाठी फेकला गेलेला बॉल, ते सर्रार बॉल, फर्रार डिक्लेअर झोन, 2 धावा इथे मिळतात। षटक क्रमांक समाप्त होते, ते यावी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना ओबी सावी स्पोर्ट्स कासरवेली संघाची धावसंख्या 4 गडी बाद 13 धावा। जहाँ 2 ओवर की समाप्ति हो चुकी है। 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 13 रनों पर। अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है राज की तरफ से। अपने नाम पर जरूर 3 विकेट ले चुके हैं। अच्छी गेंदबाजी इस प्रतियोगिता का, जी हाँ, इस प्रतियोगिता का नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग 2025। जी हाँ, अच्छी प्रतियोगिता और देखने जाएगा तो इस प्रतियोगिता में कोई भी ऐसी कमी नहीं रखी है और अच्छा यहाँ पर डेकोरेशन भी किया गया है। जी हाँ, 2 ओवर की समाप्ति हो चुकी है। 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर 13 रनों पर जा चुका है। यावेळी वदूद ऑन द मार्क, राइट डाउन द विकेट, संघाकडून 3रं वैयक्तिक कोठडीत पहिलं षटक आणि समोर फलंदाज मात्र इथे आपण पाहतोय तो विघ्नेश, संघावरती आलेलं विघ्न इथे दूर करेल का? विघ्नेश आपल्या संघाचा तारनहार बनेल का? गेम चेंजर बनेल का? इथे आपल्याला पाहायचं आहे। परंतु इथे आत्मविश्वासाची कमी थोडीशी कासरवेली संघामध्ये पाहायला मिळाली, कारण ज्या पद्धतीने फलंदाजी आम्हाला अपेक्षित होती ती झाली नाही। अक्षयने निराश केलं, हरेशने निराश केलंय भावकीने, परंतु यावेळी विघ्नेश इथे तारणहार बनेल का, विघ्नहर्ता बनेल का पाहायचंय। वदूद राइट डाउन द विकेट, पहिला बॉल, बॅक हँड डिलिव्हरी, ऑफ स्टिकच्या थोडासा बाहेर आहे, परंतु इथे पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल। एक एक्स्ट्रा रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल। टप्पा आणि दिशा इथे थोडासा चुकला। पुढील चेंडू घेऊन षटक क्रमांक प्रगती पदावरती आहे ते 3रं। पहिला बॉल खराब दिशा, परंतु दुसरा बॉल व्हाईट लाईन यॉर्क पाहायला मिळतोय। अतिशय अप्रतिम चेंडू इथे पाहायला मिळालाय, व्हाईट लाईन यॉर्क होता। वनुत अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है। जरूर पहली गेंद ऑफ स्टंप के बाहर गई थी, वाइड का इशारा हमारे तक जरूर पहुंचा था अंपायर का। दूसरी गेंद पर जरूर कमबैक देखने मिला। वनुत अपने ओवर की दूसरी गेंद लेकर मारा करेंगे, सामने बल्लेबाज है विघ्नेश। वदूद पुढील चेंडू घेऊन विघ्नेश साठी यावी फेकला गेला परफेक्ट यॉर्क बॉल। यावी राज तोडणकर आहे, चांगली उंचीला आपल्याला हा खेळाडू फ्लाय होतोय, बॉल सेव्ह करतोय आणि इथे 6 धावा तो रोखतोय, पाहायला मिळेल इथे डॉट बॉल। जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है वनुत की तरफ से। सामने बल्लेबाज है वो विघ्नेश। नॉन स्ट्राइक पर हम देख रहे हैं अनुज को। वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे विघ्नेश के लिए। इस बार सिल्वर टप्पी की गेंद पंच आउट खेलने का प्रयत्न, गेंद ट्रैवल सीधा बाउंड्री लाइन के बाहर, गेंद फरार, अफलातून षटकार। जी हां, अच्छी बल्लेबाजी हमें देखने मिली है। इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन और दूसरे दिन का ये दूसरा मुकाबला मैदान के अंदर रंग ला रहा है। अच्छी फलंदाजी हमें देखने मिली है। विघ्नेश यावेळी टाइम केलं, मिडल केला, परफेक्ट पंच केला, बिडॉनच्या डोक्यावरून चेंडूला इथे दवडलं सीमारेषेच्या बाहेर आणि धावा इथे मिळाल्या त्या 6।
एक शानदार फलंदाजी ते पाहायला मिळाली. धावसंख्या ते पोहोचते 20 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते प्रगतीपथावर तिसरं. पुन्हा एकदा बन्नाट यार फेकण्याचा प्रयत्न. सेम रिझल्ट. नो चान्स फॉर एनी प्लेयर. बॉल गोज टू विकेट फॉर 6. अफलातून शॉट. बॅक टू बॅक लगातार लगावला गेलेला हा फटका इथे पाहायला मिळाला. बॅक टू बॅक 2 षटकार इथे. आक्रमण हल्ला आणि इथे मारला गेलाय धावांचा डल्ला. शानदार फलंदाजी. विघ्नेश इथे विघ्नहर्ता ठरलाय. विघ्नेश इथे तारणहार ठरलाय. विघ्नेश इथे संघाला सावरताना पाहायला मिळालाय आणि लाजवाब कमबॅक आपल्या संघाला करून देताना इथे आपण विघ्नेशला पाहतोय. बदूत बॉलिंग मार्क मध्ये पुढील चेंडू घेऊन विघ्नेश स्ट्राइकिंग एंडला. वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर विघ्नेश स्ट्राइक पर है. देखना होगा वनुत अपने ओवर की अगली गेंद लेके राइट राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहा है. इस बार सिल्वर टप्पे की गेंद लेकिन मुंह तोड़ जवाब. गेंद फरार. पंचौट बाउंड्री लाइन के बाहर. षटकार आणि सलग 3 चेंडूवरती 3 षटकार ठोकले. तुटून पडला तो विघ्नेश. विघ्नहर्ता ठरला तो विघ्नेश आणि विघ्नेशची कमाल. विघ्नेशची धमाल. विघ्नेशचा हल्ला. धावांचा लगातार लगावला गेला. 6 धावांचा डल्ला. शेवटच्या 3 चेंडूमध्ये अक्षरशः तुटून पडला विघ्नेश आणि 3 चेंडूमध्ये संघाच्या खात्यामध्ये 18 धावा जोडल्या गेल्यात. संघाची धावसंख्या जंप होते 32 रन 32 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 4 गडी इथे गारद झाले. धावसंख्या पाहायला मिळते. प्रथम फलंदाजी करत असताना ओवी सर्व्हिस स्पोर्ट्स कासारवेली 32 रन. लॉस ऑफ 4 विकेट आफ्टर 3 ओवर. हेलो उसी के साथ अपने टीम की तरफ से तीसरी ओवर लेकर चौथा शतक लेकर मैदान के दाखिल हुआ है राज तोरंकर. सामने बल्लेबाज और अनुज तो नॉन स्ट्राइक पर हमें विघ्नेश देखने मिलेंगे. जरूर हमें देखने मिला इसकी पहली ओवर में 3 गेंदों पर 3 षटकार लगाए गए थे विघ्नेश के बल्ले से. राज तोरंकर अपने ओवर की पहली गेंद लेकर अनुज के लिए फुल टॉस गेंद का फायदा उठाया था. रन आउट का खतरा. जी हाँ अनुज को अपना विकेट डालना पड़ेगा. लेकिन अभी भी मैदान के अंदर दाखिल है विघ्नेश जिसने पिछली ओवर में 3 गेंदों पर 3 षटकार लगाए थे. हल्ला बोल किया था. जरूर अपने खाते पर 3 षटकार लिए थे. 18 रन जोड़े थे. टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 32 रनों पर. अब देखा होगा नवीन बल्लेबाज मतलब के कौन दाखिल होता है मैदान के अंदर. राज तोरंकर अपने ओवर की अगली गेंद लेकर जरूर अपने टीम की तरफ से अंतिम शतक लेकर मैदान के अंदर दाखिल हुआ है राज तोरंकर. स्ट्राइकिंग एंडला विघ्नेश. नॉन स्ट्राइकिंगला पाहायला मिळतो पवनची हवा इथे चालणं गरजेचं आहे. परंतु राज तोडणकर मात्र इथे यशस्वी ठरलाय कारण त्याच्या माध्यमातून रनआउटच्या स्वरूपात घेतले गेलेले 1 रन. यावी गती जास्त होती. सरप्राईज डिलिव्हरी. यष्टीरक्षक सरप्राईज झाला. बॉल गेलाय डिक्लेअर झोन मध्ये. मिळतील इथे 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. धावसंख्या जंप होते 34 रन 34 धावा. षटक क्रमांक प्रगती पथावरती शेवटचं म्हणजे 4थं षटक इथे सुरू आहे. राजा पुढचा बॉल यावी कव्हर ड्राईव्ह खेळलाय. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला जातोय. समोर विघ्नेश. जी हाँ राज तोरंकर अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे. जी हाँ स्ट्राइक पर पवन देखने मिलेंगे. विघ्नेश इस बार ग्राउंड शॉट खेलने का प्रयत्न. वहां पर फिल्डर मौजूद. डॉट गेंद आती हुई. कोई रन नहीं कोई नुकसान नहीं. टीम का रुका हुआ स्कोर है वो 34 रनों पर. इस ओवर की आने वाली अगर देखने जाएंगे तो 1 गेंद शेष है. अंतिम गेंद अभी भी आनी बाकी है. स्ट्राइक पर विघ्नेश नॉन स्ट्राइक पर पवन. गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है मतलब के अंतिम गेंद लेकर राज तोरंकर राइट राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहा है. विघ्नेश के लिए पंच आउट खेलने का प्रयत्न. रन लेने का खतरा लेकिन विकेट मिलता हुआ. 34 रन बनाए गए और 35 रनों का टारगेट रखा जा चुका है. 35 रनों का टारगेट रखा जा चुका है केबी स्टार टीम के सामने. ओवी सर्व्हिस स्पोर्ट्स कासारवेली संघ प्रथम फलंदाजी करता इथे पाहायला मिळाला. निर्धारित 4 षटकांमध्ये धावा बनवल्या गेल्या. त्या 34 आणि 35 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. काय घडणार काय बिघडणार कोणता संघ विजयी सलामी देणार पुढील 4 षटकांमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जी फलंदाजी आम्हाला अक्षय कडून अपेक्षित होती जी फलंदाजी आम्हाला हरेश कडून अपेक्षित होती ती मात्र इथे पाहायला मिळाली नाही. परंतु विघ्नहर्ता ठरला तो विघ्नेश. विघ्नेशने जबरदस्त केली फलंदाजी. एका षटकामध्ये सलग 3 चेंडूमध्ये लगावलेले 3 षटकार आणि त्यामुळे संघाचा कमबॅक झाला. धावसंख्या बनवल्या गेल्या 34-35 धावांचं लक्ष केबी स्टार संघासमोर. यानंतर होणारा सामना ऑल सोमेश्वर विरुद्ध अंबार 11. दोन्ही संघांच्या संघ नायकांना विनंती आहे आपण टॉस साठी या. ऑल सोमेश्वर अंबार 11 आपल्याला विनंती केली जाते आपण टॉस साठी या. यानंतर मायक्रोफोन वरती जोडला जाईल आमचा आणखीन एक बुलंद आवाज ज्यांच्या शेरो शायरीमध्ये मॅच मध्ये येते रंगत आणि त्याची आपल्या मायक्रोफोन वरती जोडली जाईल संगत. पुन्हा एकदा मायक्रोफोन वरती जोडले जात आहेत सरदार शेख.
टच में हैं और कह रहे थे कि हमें मौका मिले। मौका देखिए मिलना चाहिए, ऐसे टैलेंट को ऊपर आने का मौका मिलना चाहिए। जब हमने कमेंट्री की शुरुआत की थी तो हर दिन जाते थे, लेकिन माइक भी हमें हाथ में नहीं मिलता था। आपकी बहुत बड़ी खुशनसीबी है। और दीपक जी मयेकर साहब, इनका भी हम बहुत बहुत शुक्रगुजार है। उनसे हमने बात की और उन्होंने थोड़ी भी देर नहीं लगाई इस बात के कहने के लिए कि ठीक है, उसको भी मौका मिलना चाहिए। थैंक यू सो मच दीपक सर। और ऐसे टैलेंट जब लोगों के सामने आएंगे तो लोगों को भी अच्छा लगेगा। राजा जी देसाई सर और सरदार शेख कितने साल और लोगों तक अपनी आवाज देते रहेंगे। हम भी कभी ना कभी दर्शक बनकर मैच को देखते हुए नजर आएंगे। हर बात की एक सीमा होती है, हर बात की एक हद होती है और हर वक्त में कभी ना कभी इंसान रिटायर होता है। तो हमें ऐसा लग रहा है आने वाले चंद सालों बाद हम भी दर्शक बनकर आपके सामने बैठकर मैच का मजा लेंगे। फर्क इतना ही होगा, जो हमारा करियर रहा है कमेंट्री करियर का, जिसमें हमारे साथ जितने भी ऑर्गेनाइजर जुड़े, जितने भी अच्छे दोस्त बने, यही हमारी सबसे बड़ी संपत्ति रहेगी राजा सर। और ये हमें बहुत ज्यादा प्राउड फील देगी। तो थैंक यू सो मच एसपीएल। आइए चलते हैं मैच के दरमियान। आज के दिन का दूसरा मुकाबला इस समय आप देख रहे हैं और मैच है ओवी स्पोर्ट्स और केबी स्टार के दरमियान। टॉस यहां से जीता था केबी स्टार टीम ने और पहले जो है फील्डिंग करने का फैसला किया था। ओमकार, तो कहीं ना कहीं बहुत ही अच्छे टोटल यहां पर सेट किया। आपको क्या लगता है किस तरीके से बल्लेबाजी करेंगे? राज बहुत ही अच्छी फॉर्म में चल रहे हैं और सय्यार नॉन सेकंड पर है। नक्कीच, कारण गोलंदाज देखील मुंबईवरून आणला गेलाय। भावकी आपण पाहतोय खास राहिले आहे, अनेक वर्ष या क्रीडांगणावरती खेळत आलाय। नेक्स्ट मॅच असेल ऑल सोमेश्वर वर्सेस अमर 11। दोन्ही संघांना विनंती करेन नाणेकौल घेण्यासाठी मित्रांनो आपण समालोचन कक्षाच्या दिशेने या। हाँ जरूर ओमकार, मैच अच्छा होगा इसमें कोई संदेह नहीं है, क्योंकि दोनों में बहुत ही अच्छे गेंदबाज और बल्लेबाज हैं। तो इस समय मानस की पहली ओवर की पहली गेंद राज के लिए लेग स्टंप के काफी बाहर है, पढ़ लिया था, गेंद सीधी जाएगी। शॉर्ट विकेट है और शॉर्ट विकेट पर काफी जल्दी अपने माइंड को सेट करना होता है कि किस क्षेत्र में किस तरीके से गेंद आएगी। जी हाँ, पुढे एकदा सेम टप्पा सेम रिझल्ट इथे पाहायला भेटतोय। पंचाचा सिग्नल यावे पुढे एकदा येतोय, व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय, अतिरिक्त दाबा आहे, क्रिकेट पाटलावरील नियम क्रमांक मोडला जातोय इथे 22वा। पुन्हा एकदा लेंथ बिघडलाय, मानस थोडासा कुठेतरी लेंथ बिघडत चाललाय, व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय। टीम मीटिंग घेतली आहे, टीम मीटिंगचं कारण आहे मानसची आता गोलंदाजी सुधारायची है। हाँ जरूर, यहाँ पर एक एक रन आपको जीत दिला देता है। वहां पर अगर एक्स्ट्रा गेंदे आप कर लेते हो तो बहुत ज्यादा दिक्कतें होगी। और सामने एक रन मशीन है केबी स्टार की और जिसका नाम है राज तोडनकर, कमाल के बल्लेबाज है। जी हाँ, टैप किया, सीधा जाएगी। इस समय फील्डर के दस्तानों में डॉट गेंद आई है। चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलंय। पुढे त्या मीडियम पेसरचा नंतरचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा होता, फुल करण्याचा प्रयत्न केला जातोय, टायमिंग जुळत नाहीये। सिलेक्टचा दुसरा इथे डॉट बॉल येतोय। मानसेवी आपण पाहतोय गोलंदाजी मार करून पंचांच्या उजव्या हाताकडून, म्हणजेच काय अराउंड विकेटने गोलंदाजी करतोय। समोर आहे कुर्ली गावाला बिलॉंग करणारा राज तोडनकर। हाँ जी हाँ, देखिए सबसे सफल गेंदबाज वही है जो 5 गेंदें सही से करे, एक्स्ट्रा ना करे। और जो 5 गेंदें सीधी करेगा, चाहे तो उसमें गेंदे रुक सकते हैं, अगर एक्स्ट्रा करोगे तो मुफ्त में रन अपोनेंट टीम को चले जाते हैं। और जिस तरीके से मानस ने आगे पीछे गेंद रखे, पहली 2 गेंदें वाइड जरूर चली गई थी, लेकिन उसके बाद जिस तरीके से लाइन को मेंटेन किया, काबिले तारीफ। देखिए अंदरूनी हिस्सा लगते हुए गेंद गई है डिक्लेअर झोन में 2 रनों के लिए। येस, 2-2 धावा देखील येणं गरजेचं, कारण थेंबे थेंबे धावांचं तळ साचा असं म्हटलं जातं आणि ते धावांचं तळ असं सुरुवात झाली आहे। कारण राज तोडनकर टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजर वरती 5, हाताची 5 बोट एकत्र केल्यावरती त्याची मूठ तयार होते। सामना तर तसाच मुठीमध्ये खेळायचा आहे। राजचा फटका होता, चांगलं क्षेत्ररक्षण, अक्षयच्या बाजूने झालंय। आपल्या संघासाठी धावा इथे रोखल्या जात आहे, जंप केली आणि त्यातून चेंडू अडवला जातोय। षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त असेल। टीमची टोटल धावसंख्या 5। जी हाँ, 30 रनों की अभी भी जरूरत है। आने वाली 15 गेंदों पर औसत है 10 रनों का, और पता है उन्हें हर गेंद पर रन आना चाहिए, वरना ये जो प्रेशर है रिक्वायर्ड रन रेट 10 का जो है बढ़कर 11, 12, 13 के करीब जाता हुआ नजर आएगा। लेकिन सय्यान और राज तोडनकर में काबिलियत है और पड़वे से बिलोंग करने वाले काफी चाहने वाले हमारे साथ लाइव जुड़े रहेंगे, इसमें कोई दो राय नहीं। और जितने भी दर्शक घर बैठे इस प्रतियोगिता का मजा ले रहे हैं, उन सभी का मैं सरदार शेख तहे दिल से स्वागत करता हूं इस खूबसूरत प्रतियोगिता में जिसका नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग। और देखा जाए तो रत्नागिरी में कई ऐसी बड़ी प्रतियोगिता का आगाज पिछले कई दिनों देखा। केबी स्टार चैंपियंस ट्रॉफी देखी, और उसके बाद आपने देखी होगी
NHD न्यू हनुमान ड्यूटीवाड़ी की राजापुर में जबरदस्त प्रतियोगिता देखी। अब चल रही है SPL और आने वाले समय में कैलाशवासी प्रमोद महाजन क्रीड़ा संकुल में जय भंडारी चैंपियंस ट्रॉफी, उसके बाद मिरकवाड़ा में भी शायद रमजान के बाद मुझे ऐसा लग रहा है कि दिलदार महफिल क्रिकेट क्लब की जानिब से भी और एक बड़ी प्रतियोगिता देखने को मिलेगी, जहां पर आपको मुंबई के कई बड़े सितारे देखने को मिलेंगे। भावकी आए हैं। भावकी ये नाम ही ब्रांड है क्रिकेट में, क्योंकि इस खिलाड़ी ने अपने स्वभाव के जरिए से नाम बना लिया, लेकिन जिस एक्शन में गेंदबाजी करते हैं यही एक्शन उनको लोगों के दिलों में जगह बनाने के लिए काफी होती है। अनेक वर्ष या क्रीडांगणावरती खेळत आलाय, सांगून गोलंदाजी केली जाते। योगेश उर्फ भावकी पंचांच्या उजव्या हाताकडून पहिला चेंडू, येस लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न होता, फिंगर रोल केली जाते चेंडूवरती। यावेळी थोडीशी फिंगर रोल केली गेली होती। गतीत परिवर्तन करणं गरजेचं आहे। क्रिकेटवरती जर आणि तरला महत्व दिलं जात नाहीये, कारण आपण पाहायला गेलात तर लेग साइड 4 ऑफसाइड 3 असं क्षेत्ररक्षण यावेळी सजवलं असेल। फलंदाज पुढे एकदा सज्ज झालाय, बॅट ठोकून आपण करतोय भावकीच्या गोलंदाजीला। हाँ जरूर, सबसे ज्यादा अनुभव इस खिलाड़ी के पास है, तजुर्बा है और उन्हें पता है कि किस तरीके से गेंदबाजी SPL में करना है। काफी सालों से खेलते हुए आ रहे हैं, तो विकेट से भली बात ही वो पहचान। ओ बहुत ही शार्प लेग ब्रेक थी। देखिए अगर दोनों टीमों की बात की जाए तो सबसे सीनियर खिलाड़ी भावकी रहेंगे इस दोनों टीमों के अंदर। नक्कीच नक्कीच अनेक वर्षांचा दानगा अनुभव आहे। म्हटलं जातं ना, वाघ जरी जखमी झाला तरी आयुष्याला कंटाळत नाहीये, तो पुन्हा उठतो आणि पुन्हा लढायला सुरुवात करतो। पहिले 2 चेंडू थोडेसे अतिरिक्त फेकले, नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ आणि लाईट वरती फेकला गेला। चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी चालली आहे, दाखवून दिला जातोय मी मुंबईचा टारकास खेळाडू का आहे आणि या का सर्व संघाकडून मला खेळण्याची संधी दिली गेली आहे, याचं मी सोनं निर्माण नक्कीच करेन। हाँ जरूर, भावकी को अगर कोई भी बल्लेबाज देखेगा तो कहेगा मैं कम से कम 3 या 4 चौके लगा सकता, नहीं इतना आसान नहीं है, क्योंकि सबसे ज्यादा इनके पास जो है तजुर्बा है। और क्या हाथों से खेला, रोका गया है। जी हाँ, अक्षय ने गेंद को रोका। डॉट गेंदे परेशानियों का कारण बनेगी केबी स्टार टीम के लिए, और केबी स्टार का नाम जब भी आता है अंसार जी मुल्ला इनका नाम आगे आता है, जो इस टीम को सपोर्ट कर रहे हैं। और देखना होगा ये टीम ये 35 रनों का टोटल पूरा कर पाती है या नहीं। येस, कम टोटल हाय व्होल्टेज ड्रामा नक्कीच होणार, कारण पहिला सामना देखील आजच्या रजनीमध्ये तसाच घडला होता। अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत सांगू शकत नव्हतं कोण जिंकेल कोण हारेल। हा 16 इथे रेगलाय। पुढे तयार मीडियम पेसर भावकी, फिंगर रोल केलाय, यावी फिंगर रोल केली होती, खटक्यार बोट आणि जागेवर पलटी मारत चेंडू चालला असेल, बॉर्डरच्या बाहेर येतोय SPL चौकार। जी हाँ, सयान के बल्ले से बहुत ही खूबसूरत चौका निकला है, और उन्हें पता है कि ऐसी ऑफसाइड के बाहर गेंद रहेगी तो वो जरूर इस पे टूट पड़ते हैं, और ये चौका जड़ा है। बढ़िया बल्लेबाजी, और ये साझेदारी 11 बन चुकी है, यानी कि कुल मिलाकर अगर देखा जाए तो 12 गेंदों पर और 24 रनों की जरूरत है। राज तोडनकर और सयान पारी को अच्छी तरीके से आगे लेकर जाते हुए। गाडी वाहन असेल सुमो आहे, प्लीज विनंती असेल सुमोधारक आपलं वाहन आपण पार्किंग एरियामध्ये पार्क करा। मैदानाच्या दिशेने जाऊया। या बी इनस्विंग होणारा चेंडू होता, लेन चांगली विचार केली जाते, यष्टरक्षक आणि गोलंदाज याच्यामध्ये कॉलिंग कॉम्बिनेशन चांगलं जुळलं जाते। येतोय अजून एक डॉट बॉल, सय्यदला इथे मिळायचंय। जर्सी क्रमांक 13 आहे, 13 वरती काम करेल का यावेळी आपण पाहायचंय। पुढे यार मीडियम पेसर फिरकीचा जादूगार बोटेंची दशा यावेळी आपण पाहतोय, तो भावकी। नंतरचा चेंडू सरळ बॅटने खेळला फटका होता, कोणत्याही फटका इथे धाबा दिला जात नाहीये। निर्धाव चेंडूची सांगता होतीये, धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड रिझर्व वरती पोहोचली जाते, ऑन अँड ओनली 11। थैंक यू डीजे। भावकी जब भी रत्नागिरी में आए हैं एक अलग ही कारनामा करते हैं, और देखा जाए तो साकरतर शूटर टीम के साथ इनका एक अलग ही नाता है। उसामा भाई हमेशा इनको लेकर आते हैं रत्नागिरी में, लेकिन इस समय देखा जाए तो जिस तरीके से खेल कर रहे हैं ओवी स्पोर्ट्स की ओर से देखना होगा। कमाल की गेंदबाजी रही, 10 गेंदे हैं, 24 रनों की जरूरत है, तो 12 के औसत से रन बनाने हैं। और हमने इससे पहले भी कहा टीम मीटिंग सिर्फ और सिर्फ एक ही बार बीच मैदान में ली जाएगी, और 15 मिनट में आपको ये इनिंग खत्म करनी है, उससे ज्यादा आप समय नहीं ले सकते, क्योंकि आज 12 मुकाबले होने हैं। येस, पंच आपल्याला देखील सूचना असेल, टीम मीटिंग जास्त वेळ घ्यायला द्यायची नाही क्रीडांगणामध्ये। उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे, वजाबाकीचा खेळाला इथे सुरुवात झाली असेल। 10 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे, म्हणजेच काय प्रति चेंडू मागे 2 ते 3 धावांची सरासरी तुम्हाला आखणं गरजेचं आहे। 5 चेंडूवरती तुम्हाला कंपल्सरी 12 धावा बनवणं गरजेचं आहे। नियम थोडासा चेंज केला गेलाय, सामना हा कंपल्सरी चेस असणार आहे। पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने खेळला, राज आपण पाहतोय फलंदाजी मार्क करून सज्ज झालाय, अक्षय इथे गोलंदाजी मार्कवर आहे।
पुढे त्या मीडियम पेसर हा चेंडू टाकलाय, चूक ठरलाय इथे महाचूक, लगावला जातोय, राज तोडकरच्या बॅट मधून येतोय घणाघाती षटकार. यहाँ पर आक्रामक रूप धारण किया है, ऑफ स्टंप के काफी बाहर थी गेंद. जी हाँ, सोमजी भाटकर सर इनका इशारा आएगा वाइड का. रन संख्या बनेगी इस वाइड के साथ मेरे दोस्तों 18 रन. 8 गेंदे 17 रनों की जरूरत है. मैच बहुत ही अच्छा चलता हुआ अपने फॉलो थ्रू में फील्ड किया है, तो जरूर डॉट गेंद आते हुए डॉट गेंदे परेशान जरूर करेगी राज तोड़नकर के लिए, और उनके चेहरे से साफ पता चल रहा है. तो यहाँ से 1 या 2 लंबे स्ट्रोक के लिए जरूर कोशिश करेंगे राज. नक्कीच, कारण मोठे फटके आता येणं गरजेचं आहे. विजय तर तेव्हाच होतो त्यांच्या स्वप्नामध्ये जाण्याची आहे. पंख असून चालत नाहीये, इरादे इथे स्पष्ट करावे लागणार आहेत. अभि नाही तो कभी नाही, इरादे इथे स्पष्ट करायचा आहे. राज मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, ब्लॉक खालचा ब्रह्मास्त्र इथे वापरलं जात आहे. राज थोडासा नाकाम ठरलाय. सामना अजूनही संपला नाहीये, अजूनही 6 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता आहे. 17 वरती करायला का खतरा? येस, खतरा केलाय अलाउंड कार्पेटने, जमिनीला हसवत फसवत चेंडू चाललाय बॉलरच्या बाहेर. नो चान्स एनी प्लेयर, येतोय षटकार. पांच गेंदे 11 रनों की जरूरत है. राज ने वो कारनामा कर दिखाया जिसके लिए वो जाने जाते हैं. जो भरोसा दिखाया था केबी स्टार के कैप्टन ने, उस पर खरे उतरे हैं. तो 5 गेंदे 11 रनों की जरूरत है. अब सयान है स्ट्राइक पर, एक मैच विनर खिलाड़ी जिनमें काबिलियत है, जो रन बनाते हुए आ रहे हैं. और जैसे कि देखा केबी स्टार चैंपियंस ट्रॉफी में पूरी तरीके से टूट पड़े थे गेंदबाजों के ऊपर. अब यहाँ पर रूल्स को थोड़ा सा चेंज किया गया. कंपलसरी चेस, यानी कि अगर यहाँ से टाई होता है तो पहले बल्लेबाजी करने वाली टीम जीतेगी. तो जरूर देखना होगा इस समय क्या होता है. नए गेंदबाज आदित्य आए हैं जिस पर बनाने होंगे 5 गेंदों पर 11 रन. सयान स्ट्राइक पर बढ़िया फॉर्म में चल रहे हैं. देखना होगा किस तरीके से रन बनाते. फुल टॉस गेंद है, टैप किया लेकिन मानस ने गेंद को फीड किया है. डॉट गेंद आती हुई ओमकार चुकलाय कुठेतरी लॉलीपॉप दिला होता, लो फुलटॉस होता, कन्वर्ट केला झाला नाहीये. याला गाड आणि त्याला गाड मध्ये इथे सामना चाललाय. कोण जिंकेल कोण हारेल काही सांगू शकत नाहीये. घेतलाय पंगा, करणार कोण विजयाचा महादंगा, कारण 4 चेंडू 11 रनची आवश्यकता असेल. आदित्य पुन्हा तयार, नंतरचा चेंडू प्रॉफिट ब्लॉकरचा आहे. स्ट्राइक गेटला धोका. येस, टेन्शन आलंय, टेन्शन वरती कुठे करायचं मेन्शन. धावा येणं गरजेचं आहे. थोडस दबाव आलाय, दबावामध्ये कोण पाडणार विजयाचा प्रभाव. 3 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता है. हाँ जरूर, एक लंबा स्ट्रोक अगर यहाँ से नहीं आया तो केबी स्टार थोड़ी सी बैक पर जाएगी, लेकिन सराहना करनी होगी आदित्य की जिस तरीके से पहली 2 गेंदे उन्होंने डॉट की है. सयान के कंधों पर बहुत बड़ी जिम्मेदारी है. 3 गेंदे 11 रनों की जरूरत है. चौका या छक्का इस गेंद पर नहीं आएगा तो मुसीबतें बढ़ सकती है केबी स्टार की. इस ओवर की अगली गेंद फुल टॉस गेंद है, टैप किया है, मिलेगा चौका. यही तो खासियत है सयान की, और सयान ने ऐसे क्रूशियल मोमेंट पर हमेशा रन बनाए हैं. यहां से चौका निकला है. अब आने वाली गेंदें रहेगी मेरे दोस्तों 2, और जीतने के लिए चाहिए 7 रनों की जरूरत है. तो ओमकार, आखरी गेंद तक 100% मैच जाने वाला है. येस, काही सांगू शकत नाही, कारण समोर षटकार आहे, यामध्ये शंका नाहीये. काही घडू शकतं. 2 चेंडू आणि 7 रनची आवश्यकता आहे. 7 लागते क्रिकेटमध्ये सर्व क्षेत्ररक्षण. गोलंदाजाला 7 अपेक्षित क्षेत्ररक्षण असते, आणि ती क्षेत्ररक्षित 7 मिळेल का? आयनने यावी जाणलं होतं, चांगले दिवस येत नसतात, ते फटके मारून आणावे लागतात, आणि तेच मैदानामध्ये केलं जाते. वेळ खर्च केला जातोय, वेळेचं बंधन आहे, त्यामुळे थोडासा स्पीड तुम्हाला वाढवणं गरजेचं आहे. जरूर 2 गेंदे हैं, 7 रनों की जरूरत है. सामने है सयान जिनके बल्ले से चौका आ चुका है. जड़ में गेंद है लेकिन रोक लिया गया है. रन लेना चाहते थे, मिल गया रन. ये टर्निंग पॉइंट हो सकता है मुकाबले का. अब देखिए आखिरी गेंद है जिस पर 6 रन बनाने होंगे. चौका अगर लगेगा तो मुकाबला टाई होगा, और टाई होगा तो पहले बल्लेबाजी करने वाली टीम डेफिनेटली जीत जाएगी रूल्स के अनुसार. लेकिन इस समय 1 गेंद है और 6 रनों की जरूरत है. व्हाट अ मैच, व्हाट अ मैच.
पैसा वसूल. रामा रे रामा, हा झालाय क्रिकेटचा असली ड्रामा. एक चेंडू आणि 6 रनची आवश्यकता आहे. येणाऱ्या चेंडूवरती कोणती रणनीती दाखली जाणार आहे? राज सोडणकर आहे जो कुर्ली गावाला बिलॉंग करतोय. काय घडणार अनिश्चित आहे अजून पण. जरूर राज ने अब तक राज जरूर किया है. इस एक गेंद पर राज करना चाहेंगे आदित्य गेंदबाजी में, और दूसरी ओर राज तोड़नकर. ये एक गेंद जरूर किसी एक टीम को जो 2 अंक होते हैं वो महत्वपूर्ण रहेंगे. लीग है और लीग में एक एक अंक बहुत ज्यादा मायने रखता है, एक एक रन मायने रखता है. ये तो निर्णायक गेंद है. एक गेंद पर 6 रनों की जरूरत है. ओवरआर्म क्रिकेट में जरूर आपने देखा होगा 6 रन लगाने का मौका मिल सकता था, लेकिन यहां पर भी एसपीएल में पहली बार है जहां पर एक में 6 रन बना सकते हैं. और अब आदित्य के हाथों में गेंद है जिस पर 6 रनों की जरूरत है. बातचीत अभी भी की जा रही है. हाई वोल्टेज ड्रामा है. जितना प्रेशर बल्लेबाज के कंधों पर है उतना ही प्रेशर गेंदबाज के कंधों पर भी है. और इन टीमों के अलावा जिनके चाहने वाले हैं उन पर भी प्रेशर है. ओंकार, येस, राजसाठी हीच ती वेळ असेल. हेच ते क्षण आहे स्वतःला सिद्ध करायची आणि हेच ते क्षण आहेत. पुढे एकदा आली लहर, केला जाणार का? एक चेंडूवरती 6 धावांचा खर गोलंदाज सज्ज झालाय. राज कोणती रणनीती इथे मात्र आखली जाणार राजवाद्यातून. नंतर चेंडू आला षटकर षटकर. क्या बात है. मैंने कहा था राज ने राज किया है और आखिरी गेंद पर राज करते हुए केबी स्टार की झोली में 2 अंक डाले हैं. व्हाट अ विक्ट्री. यही तो खूबसूरती है एसपीएल की, यही तो खूबसूरती है इस मैच की. और दिखा दिया राज ने, मेरा नाम भी राज है. नाम तो सुना ही होगा और मेरा काम भी राज करने वाला है. आखिरी गेंद पर चौका जड़ा और अंसार भाई हमारे साथ जरूर जुड़े होंगे. उनकी भी जो धड़कनें तेज थी वो अब थम चुकी है, रिलैक्स हो चुके हैं. तो ढेर सारी शुभकामनाएं केबी स्टार आप टीम को. अप्रतिम फटका होता. अगदी अलाउंड कार्पेट. क्षेत्ररक्षक थोडेच क्लोज लावले होते, त्यामुळे थोडंसं इथे गडबड झाली आणि त्यामध्ये गडबड घोटाळा झाला असेल. नेक्स्ट मॅच आपण पाहणार आहोत ऑल सोमेश्वर वर्सेस अमर 11. नाडेकोली यावेळी जिंकले असेल ऑल सोमेश्वरी संघाने आणि पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय इथे घेतला जातोय. मायक्रोफोनवरती तुर्तास इथे बदल केला जाईल. आपल्याकडे जोडले जाणार आहेत राजा देसाई सर. डीजे. तो जैसे कि मैंने कहा था अंसार भाई लाइव हमारे साथ जुड़े हैं, तो ढेर सारी शुभकामनाएं अंसार जी मुल्ला साहब. और अब जो छक्का जड़ा था राज तोड़नकर ने, अंसार जी मुल्ला साहब इनकी ओर से ये 1000 रुपए की धनराशि दी जा रही है. गेंदबाज राज है उसको 500 और राज तोड़नकर इन्हें 500, यानी कि दोनों राज को 500 रुपए का इनाम दिया जाएगा अंसार जी मुल्ला साहब इनकी ओर से. थैंक यू सो मच अंसार भाई. बहुत ज्यादा मिस कर रही है पूरी टीम आपको, लेकिन यहाँ पर अकीब भाई मौजूद है, अनस भाई भी मौजूद है जो इस टीम को पूरी तरीके से संभाल रहे. आइए दोनों राज, राज 1 राज 2, आइए. आइकॉन खिलाड़ी राज आइए. प्लीज वेलकम राज तोड़नकर, आप भी आइए. राजा जी देसाई सर प्लीज आपके हाथों से. मैं मैडम से गुजारिश करना चाहूंगा जोरदार तालियां होनी चाहिए. राज तोड़नकर आखिरी गेंद पर छक्का जड़कर केबी स्टार को जीत दिलाई. वेलपेड राज. खेळपट्टीवरचा खेळ थांबवायचा असेल आपण ऐसे बल्लेबाजी की उम्मीद है. दूसरे राज उन्हें भी 500 रुपए की धनराशि दी जा रही है. अंसार जी मुल्ला साहब इन्होंने दी है. थैंक यू सो मच. वेलपेड. नेक्स्ट मैच के लिए ढेर सारी शुभकामनाएं. ओवर टू राजा सर. खेळपट्टीवरती कोणीही खेळणार नाहीये. आपण
थँक्यू सो मच. थोडंसं इंटरप्शन नंतर आपण पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने वळतो. थोडंसं व्यत्यय इथे आलो होतो परंतु सॉल्व्ह झाले आणि मॅचच्या दिशेने वळतोय. आजच्या रजिता तिसरा सामना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. चौथा सामना ऑल सोमेश्वर विरुद्ध अमर 11. बॉलिंग मार्क वरती लोकल बॉय सोहम भाटकर ऑन दी मार्क. या क्रीडांगणावरचा बोलबाला याचा आपण वारंवार पाहिलंय. प्रत्येक फर्वामध्ये याची बहारदार फलंदाजी गोलंदाजी पाहिलंय. पहिला बॉल इन स्विंग चेंडू लाजवाब पण शॉट आहे. आक्रमण हल्ला आणि पहिल्याच बॉलला दाखवलंय. इथे आसमानी सुलतानी शानदार षटकार अप्रतिम फटका इथे पाहायला मिळतोय. फलंदाज आहे तो निखिलच्या बॅटमधून पहिलाच बार बॉल गेला सीमाचार. धावा मिळाल्या 6. शानदार षटकार. स्वागत इथे केलं गेलंय. सोम भाटकर लोकल बॉय आहे. त्याच्या पहिल्या चेंडूवरती इथे फटका शानदार पाहायला मिळालाय. बॉलला दबडले सीमारेषेच्या पलीकडे 6 धावांसाठी. नक्कीच इथे सोमला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. दुसरा चेंडू असेल सोम याचा स्ट्रायकिंग एंड वरती आता हा निकू पाहायला मिळालाय. आता मात्र टप्पा चांगला इथे मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची इथे सांगता घडताना पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी आता सोम कडून पाहायला मिळते. लेग ब्रेक चेंडू होता. लेग स्टिकच्या बाहेरून ऑफ स्टिकच्या बाहेर इथे काढला आणि त्यानंतर परफेक्ट इथे पाहायला मिळाला तो डिलिव्हर डॉट बॉल. त्यानंतर पुढचा चेंडू पुन्हा एकदा लेग ब्रेक आहे. अफलातून डिलिव्हरी. आपण जर सोहमच्या हाताकडे पाहून खेळण्याचा प्रयत्न करत असाल तर ती सर्वात मोठी चूक आहे. तुम्हाला शेवटपर्यंत बॉलवरती नजर ठेवायचंय. अन्यथा तुम्ही मात्र इथे चकणार आहात, फसणार आहात. कमबॅक करतोय सोहम. पहिला बॉल खरा परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक सोमचा. त्यानंतर आणखीन एक लेग ब्रेक इथे पाहायला मिळालाय. यावेळी मिडल स्टिकच्या मधून बाहेर काढला बॉल. प्रॉपरली टाईप करू शकला नाही कारण ऑफ स्टिकच्या बाहेरचा बॉल ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न इथे फलंदाज करतोय आणि इथे तो चूक करताना पाहायला मिळालाय. सलगचे 3 डॉट बॉल येत आहेत सोहमचे. चांगली गोलंदाजी आपल्याला सोहम कडून पाहायला मिळते. बॅक टू बॅक 3 चेंडू इथे निर्धाव फेकले देखील जात आहेत. चौथा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा लेग ब्रेक केला होता. पुन्हा एकदा चांगल्या टप्प्यावरती इथे गोलंदाजी मेंटेन केली जाते. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची इथे सांगता झाली. पहिल्या पंचकाच्या इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या रोखली जाते 6 या धावसंख्येवरती. पहिला चेंडू रडार मध्ये सापडला. टर्न प्रॉपरली झाला नाही परंतु तिथे मात्र निखिलने बिग हिट केला. चेंडूला सीमारेषेच्या पार दबडला आणि षटकार ठोकला. परंतु त्यानंतर सोहम भाटकर याला माहिती आहे या क्रीडांगणाची नजाकत. हे क्रीडांगण कशा पद्धतीने घेत हरकत हे भलेबाती जाणून आहे तो. यावेळी गोलंदाज सोहम आणि त्यानंतर सलग आलेले 4 डॉट बॉल. षटक क्रमांक पहिलं इथे समाप्त. धावसंख्या बिनबाद 6. यावेळी इथे आपण पाहतोय राजापूरचा किंग प्रथमेश सूद, राजापूरचा राजा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातो तो राजा इथे दाखल झालाय. स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी बॉलिंग मार्क वरती गोलंदाज अर्णव याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून दुसरा पंच फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती राजा पाहायला मिळतोय. इथे मात्र पहिलाच चेंडू इथे लेग ब्रेक केला होता. सोहम कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूचे इथे सांगता घडताना पाहायला मिळते. यावेळी गती कमी होती. अचूकता टप्प्यामध्ये पाहायला मिळाली आणि ऑन साइडला खेळण्यासाठी भाग पाडला जाते ते प्रथमेश सूदला. ज्यावेळी ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल मिळेल याची आक्रमकता पाहायला मिळणार आहे. परंतु यावेळी पॅडल स्वीप आहे. नो बॉलचा इशारा. डिक्लेअर झोन मध्ये 2 धावा. एकूण संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील त्या 3 धावा. नक्कीच अर्णवकडून इथे कुठेतरी चूक घडताना आपल्याला पाहायला मिळालं. पहिला टप्पा इथे चांगला मेंटेन केला होता. त्यानंतर पंचांचा इशारा आमच्यापर्यंत नो चेंडूचा आला. चेंडूला ट्रॅव्हल केला गेला. डिक्लेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. टोटली चेंडू वरती 3 धावा घेतल्या देखील जातात. याच 3 धावांच्या मदतीने संघाच्या खात्यामध्ये भर पडली आहे. संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली आहे. अर्णव वरती नक्कीच विश्वास दाखवलाय. कमी वयामध्ये आपल्या नावाची चर्चा या सोमेश्वर गावामध्ये करणारा हा खेळाडू पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा लेग ब्रेक केला होता. ऑफच्या दिशेने चेंडूला कटवला. अंकुर कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची पुन्हा सांगता करताना पाहायला मिळाले. यावेळी अचूकता दाखवतोय तो गोलंदाज. पुन्हा एकदा लेग ब्रेक आहे. लेग ब्रेक आहे. लेग ब्रेक आहे. प्रथमेश सूदला म्हणजेच राजाला फसवतोय, होतोय. अचूकता लाईन लेंथ मध्ये पाहायला मिळाले. कमी वयामध्ये ज्यानं क्रिकेटची चांगली उंची गाठले आणि याच्यावरती भरोसा दाखवला गेला. प्लेइंग लाईन मध्ये आणलं आणि एका फ्लातून गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पेश केली जाते. पुढील चेंडू पुन्हा एकदा लेग ब्रेक आहे. मिड त्याच्या दिशेने खेळलाय. जाम केलाय. रोखण्याचा प्रयत्न केला गेला आणि ते गारधल प्रथमेश सूद म्हणजेच राजा आपला कारनामा करू शकला नाही. राजाचा राजेशाही खेळ इथे पाहायला मिळाला नाही. निराश होतोय. डगआउटच्या दिशेने परततोय आणि इथे बसतोय संघाला पहिला धक्का. राजा यावेळी इथे गारद झालाय. पहिला धक्का इथे बसलाय. यानंतर होणारा सामना फाईट क्लब विरुद्ध पावस. दोन्ही संघांच्या संघ नायकांना विनंती राहील आपली प्लेइंग लिस्ट इथे अपडेट करून घ्या.
फाईट क्लब आणि पावस आपले प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत येऊ द्या. दोन्ही संघ मध्यंतरानंतर इथे नाणेफेक होईल, त्यामुळे फाईट क्लब आणि पावस आपली प्लेइंग लिस्ट आमच्यापर्यंत येऊ द्या. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. फलंदाज हर्षद, पहिला स्वीप शॉट स्क्वेअर लेगच्या दिशेने, डिक्लेअर झोन 2 धावा. षटक क्रमांक इथे समाप्त झाले ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ते 11 धावा. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त, धावा बनवल्या गेल्या ते 11. प्रथमेश सूदने निराश केलं, कारण दुसऱ्या षटकामध्ये अचूकता पाहायला मिळेल ते अर्णव याची परफेक्ट डिलिव्हरी. आणि ज्यावेळी प्रथमेश सूदला लेग स्टिकच्या बाहेर बॉल आत आणला गेलाय त्यावेळी प्रथमेश सूदचे फलंदाजी मिस झालेले पाहायला मिळाले, मिस शॉट खेळताना पाहायला मिळालाय. याचा ऍडव्हान्टेज मिळाला, त्याच्यावरती दबाव निर्माण केला गेला, प्रभाव पाडू शकला नाही तो राजा. आणि संघाला मात्र इथे पहिला धक्का बसलाय. चर्चा चालले, कलबत इथे गेम प्लॅन तयार केला जाईल, कशा पद्धतीने आपल्याला किती धावसंख्येपर्यंत या संघाला रोखलं पाहिजे, किती धावा आपण बनवू शकतो याची चर्चा या दरम्यान इथे केली जात असते. फक्त दोन्ही संघांनी लक्षात ठेवायचंय 15 मिनिटांमध्ये आपला 4 षटकांचा खेळ पूर्ण होणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला पेनल्टी बसू शकते. बॉलिंग मार्कवरती अंकुर राईट आर्म राऊंड द विकेट. समोर फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय तो निखिल, जो वैयक्तिक 6 धावसंख्येवरती खेळताना पाहायला मिळाला. एक शानदार षटकार त्याच्या बॅटमधून आपण पाहिलाय. अंकुर ऑन दी मार्क. पहिला बॉल लेग ब्रेक होता, मिड विकेटला खेळलाय. दोघंही क्षेत्ररक्षक एकमेकांकडे हातात पाहत आणि बॉल जातोय त्यांना चकवत सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी खणखणीत दमदार SPL चौकार. पहिल्याच चेंडूवरती इथे अंकुरवरती आक्रमण केलं गेलं. दुसरा चेंडू होता, समोरच्या दिशेने चेंडूला कटवला, चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी चांगली फलंदाजी आपल्याला निकू याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. बॅक टू बॅक 2 चेंडूंवरती 2 घणाघाती इथे प्रहार केले जात आहेत. अंकुरवरती विश्वास दाखवलाय. लोकल बॉय आहे या सोमेश्वर गावचा, चांगली गोलंदाजी करण्यात माहीर आहे, परंतु इथे लाईन त्याची भिकारली जाते आहे. आणि निखिल इथे आयकॉन म्हणून दाखल झालाय आणि सर्वांचं लक्ष केंद्रित करतोय. धमाकेदार फलंदाजी पाहायला मिळाली. राजा नाकाम ठरला, परंतु निखू मात्र इथे यादगार ठरलाय. पुढचा चेंडू यावी ऑफ ब्रेक करायचा होता, कव्हरच्या दिशेने खेळलाय. थोडंसं कॉलिंग कोऑर्डिनेशन प्रॉपर, मिसफील्ड ऍडव्हान्टेज, सिंगल रन इथे प्राप्त केली जाते. 1 धाव मिळते संघाला, धावसंख्या पोहोचते 22 या अंकावरती. चांगलं इथे रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. आता तर स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला हर्षद पाहायला मिळेल, ज्याच्या माध्यमातून आपल्या NHD मध्ये चांगली कामगिरी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाला होता. मॅन फ्रॉम राजापूरचा हा खेळाडू या सोमेश्वर नगरीमध्ये आलाय, या सोमेश्वरच्या क्रीडा नगरीमध्ये आलाय. दमखम दाखवावा लागेल, चांगली फलंदाजी या स्पर्धेमध्ये करावी लागेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून अंकुर तयार होईल. पंचांच्या उजव्या हाताकडून पुढील चेंडू असेल, बॅट ठोकून नक्कीच आव्हान केलं जात आहे. लेगच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय, चेंडूला फरार केला जातोय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. चेंडू ट्रॅव्हल झालाय बॉर्डर लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. हर्षदनेही आपला इथे बोलबाला सुरू केलाय, कारण निखिलचा धमाका त्याने पाहिला नॉन स्ट्राईक वरून आणि तोही इथे आक्रमण करू लागलाय. अंकुरवरती चढवला गेलाय, हल्ला मारला जातोय धावांचा डल्ला. आणि या दरम्यान फेकला झालेला बॉल इथे आपण पाहिला मिड विकेटला. क्षेत्ररक्षक सीमारेषेच्या दरम्यान बॉल फील्ड केला गेलाय. निर्धाव चेंडूने षटक क्रमांक समाप्त होते ते यावे 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना धावसंख्या 1 गडी बाद आहे 26 धावा. नंबर 11 संघ कुठेतरी वाटलं होतं सुरुवातीला अडचणीमध्ये येतो की काय, कारण प्रथमेश सूद स्वस्तामध्ये गारद झाला होता. पहिल्या षटकामध्ये केवळ 6 धावा पाहायला मिळाल्या होत्या, परंतु त्यानंतर जो मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला तो निखिल आणि हर्षदच्या बॅटमधून निघालेल्या 6 धावा यादगार ठरल्या आणि एक चांगला कमबॅक संघाला करून देताना हर्षद इथे आपण पाहिलंय. यावेळी निखिल स्ट्रायकिंग एंडला बॉलिंग मार्कवरती शेवटचं षटक घेऊन इथे दाखल होतो तो संचित घाणेकर, एक युवा खेळाडू, उगवता सितारा, रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून ज्याच्याकडे पाहतो. सडपातळ बांध्याचा हा हिरो, 0 फिगरचा हा हिरो बॉलिंग मार्कवरती आणि समोर निखिल असताना पहिला बॉल. इथे मित्र पहिल्याच चेंडूवरती मोठा फटका खेळला जातोय. धावबाची इथे संधी निर्माण झाली होती. पंच इथे कोणता डिसिजन देणार हे देखील बघणं गरजेचं असेल. नक्कीच
बॅटर इथे सेफ आहे. एक धाव इथे दिली जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. धावफलकावरती धावा लागतायत. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 27 धावा. संचित घाणेकर चांगला खेळाडू आहे, चांगला गोलंदाज आहे, कमी वयामध्ये आपलं नाव इथे मोठं करतोय. पुन्हा एकदा लेग ब्रेक केलेला चेंडू, चोरटी धाव इथे घेतली जाते. आत्मविश्वासाने हा गोलंदाजी जरूर करतोय. अनुभव कमी आहे परंतु स्वतःवरती विश्वास खूप चांगला आहे आणि त्यामुळे तो सक्सेसफुल ठरलाय. श्वास आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहेत पण दोघात एवढी ताकद आहे की अशक्य गोष्टीलाही शक्य करू शकतात. त्यामुळे श्वास आहे तोपर्यंत स्वतःवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि यावी विश्वासाने केली गेलेली गोलंदाजी मिडल स्टिक उद्ध्वस्त. आणि यावी निखिल जो डोकेदुखी ठरला होता, निखिल जो आक्रमण करत होता, निखिल जो हिरो बनत होता, त्याला दाखवला गेला डगआउटचा रस्ता, यावी यशस्वी ठरलाय. तो गोलंदाज इथे आपल्याला पाहायला मिळतोय संचित घाणेकर. लाजवाब डिलिव्हरी ती पाहायला मिळाली. यू मिस आय हिट. फलंदाजने मिस केलं, बॉलने हिट केलं आणि सक्सेसफुल ठरलाय तो संचित घाणेकर. चांगली गोलंदाजी आपल्याला संचित कडून पाहायला मिळते. एक युवा सितारा या सोमेश्वर गावचा आपल्याला पाहायला मिळतोय. एसपीएल सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्म वरती खेळताना पाहायला मिळाला. इथे मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने चेंडूला गटवलाय. चांगलं क्षेत्ररक्षण झालं. धावबाची इथे संधी निर्माण झाली आहे. पंच इथे डिसिजन नक्कीच पेंडिंग ठेवतील. चांगली गोलंदाजी आपल्याला संचित कडून पाहायला मिळाले. निखिल सारखा मोठा खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर आपल्याला चौथ्या चेंडूवरती पाहायला मिळाला होता. चांगली गोलंदाजी करतोय. आपल्या संघासाठी कमबॅक करेल. यावी बॉल परफेक्ट मिडॉनच्या दिशेने खेळला गेला होता. फटका बॉल फील्ड केला गेला. यष्टांचा वेध घेतला गेला आणि इथे रनआउट होऊन मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. नॉन स्ट्राईक गेनला पोहोचू शकला नाही. त्यामुळे सक्सेसफुली इथे ठरले ते फिल्डिंग. आणखीन एका विकेटचं झालं इथे पतन. आणखीन एक मोहरा डगआउटच्या दिशेने. तिसरा धक्का इथे बसलाय. अमर 11 संघाला न्यू बॅटर इथे दाखल होतो. नॉन स्ट्राईक इनला पाहायला मिळेल. बिराज संचितचा हा बॉल रॅपिड होता. नो बॉलचा इशारा. स्टेट खेळ आहे. पंच शॉट आहे. मिड ऑफला क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय. बॉल फील्ड करेल. एकच रन एक्स्ट्रा स्वरूपात येते संघाला मिळाले. नक्कीच आता संचित वरती आता दबाव येतोय. एक नो चेंडू इथे फेकलाच जातोय. समोरच्या संघाला अतिरिक्त धावा इथे दिल्या देखील जात आहेत. चौथं पंचक प्रगतीपथावर आहे. नक्कीच विराज कदम आयकॉन आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आयकॉन स्वरूपात या संघाकडून खेळताना पाहायला मिळतोय. दमखम दाखवावा लागेल. चांगली फलंदाजी ते करावी लागेल. इथे मात्र पुन्हा एकदा ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. यष्टी उद्ध्वस्त होते आणि संचित इथे सांगतोय तू आयकॉन आहेस तर मी या मैदानाचा डॉन आहे. आणि या डॉनचा प्रतिम परफेक्ट यॉर्क डगआउटच्या दिशेने परतला. तो यावी आयकॉन प्लेअर विराज कदम. आणि धावसंख्या इथे आपण पाहतोय 30 धावा. 30 रन. 31 धावांचं लक्ष इथे ठेवले गेले ऑल सोमेश्वर संघासमोर. टॉसचा बॉस ठरला ऑल सोमेश्वर संघ. प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. लाजवाब गोलंदाजी इथे पाहायला मिळाली. सोमच्या माध्यमातून पहिलं षटक 6 धावांचं इथे पाहायला मिळालं. दुसरं षटक अर्णवने हाताळलं जे केवळ 5 धावांचं आपण पाहिलं. तिसरं षटक इथे फेकलं गेलं ते अंकुरच्या माध्यमातून महागडं ठरलं षटक. 15 धावा अक्षरशः कुठल्या गेल्या. तुटून पडला फलंदाज. आणि शेवटचं षटक मात्र इथे संचितने सांभाळलं. 4 धावा खर्च केल्या आणि निर्धारित 4 षटकांमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना अमर 11 संघाने धावा बनवल्या आहेत. इथे त्या 31 धावांचं लक्ष यावेळी ठेवले गेले ऑल सोमेश्वर संघासमोर. सोहम भाटकर त्याच्याच सोबत आपल्याला ओमकार तारली पाहायला मिळेल. ऍज अ आयकॉन म्हणून ऑल सोमेश्वर संघाकडून खेळताना पाहायला मिळेल. हाँ जरूर ये होम ग्राउंड है और इस होम ग्राउंड में अच्छा खेल यहाँ पर करना होगा. इसमें कोई दो राय नहीं है. ऑल सोमेश्वर टीम को टॉस तो जरूर जीता और पहले गेंदबाजी करने का फैसला लिया. गेंदबाजों ने जबरदस्त गेंदबाजी की है और
देखा जाए तो हाल ही में न्यू हनुमान ड्यूटीवाड़ी NHD की प्रतियोगिता में विनिंग मोमेंट इस खिलाड़ी ने चटे हैं, जो कि सामने है सोहम भाटकर। सलीम के कैप्टनशिप में जरूर NHD की टीम प्रतियोगिता में जीत दर्ज की है। सोहम भाटकर ने काफी कमाल का प्रदर्शन रहा इस साल सोहम का, तो वही जो कॉन्फिडेंस को लेकर यहाँ पर खेलना चाहेंगे। और पता है सोहम को इस सोहम ग्राउंड में किस तरीके से रन बनाने। ओमकार थारली ये रनर अप रहे हैं, विनर के टीम के अंदर ये रनर अप अब जो है यहाँ पर खेलते हुए नजर आएंगे। ओमकार थारली आइकॉन खिलाड़ी है, जी हाँ, देखना होगा। और विराज इस समय गेंदबाजी करेंगे। पहली ओवर की पहली गेंद लेकर 31 रन आपको बनाने होंगे, और ये 31 रन आपको मात्र 20 गेंदों पर बनाने होंगे। और दर्शक आहिस्ता आहिस्ता स्टेडियम की ओर बढ़ रहे हैं, उन्हें पता है SPL में बहुत ज्यादा रोमांच देखने को मिला। विराज कमाल के गेंदबाज है, राजापुर को बिलोंग करने वाला एक खिलाड़ी, अपने रफ्तार के लिए जाना जाता है। राजापुर एक्सप्रेस ये ट्रेडमार्क भी इनको दिया गया है। पहली ओवर की पहली गेंद वो जड़ में गेंद थी, सोहम ने हल्के हाथों से खेला, डॉट गेंद आती हुई। नक्कीच विराज वरती आता इथे विश्वास दाखवला जातोय, त्याच्या समोरात नक्कीच एक धडाकेबाज फलंदाज या सोमेश्वर गावची रन मशीन म्हणून ज्याला ओळखला जातो सोहम भाटकर क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होतं। एक हार्ड हिटर फलंदाज नक्कीच आहे, इथे मात्र लाईन बेकारली जाते, पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय। वाईड चेंडूचा एक अतिरिक्त धाव दिली देखील जाते, यात अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोललं जात आहे। धावांचा श्री गणेश होताना पाहायला मिळालाय। हाँ जरूर एक्स्ट्रा रनों से बचना होगा। विराज अधिकतम ऐसे एक्स्ट्रा गेंदे नहीं करते, लेकिन कहीं ना कहीं यहाँ पर गलतियां करते हुए नजर आ रहे हैं। ऑल मिरकलवाड़ा के ओर से खेलते हुए नजर आए KB स्टार चैंपियंस ट्रॉफी में। इस समय फुल टॉस गेंद थी, टैप बेहतरीन है, चौका या छक्का, 6 रन मिलेंगे सोहम भाटकर के बल्ले से। ये ब्रांडेड छक्का निकलता हुआ, कमाल का स्ट्रोक खेला है। लो फुल टॉस गेंद थी, करारा स्ट्रोक जड़ा और 6 रन हासिल किए। यानंतर होणारा लगेचच सामना असेल फाईट क्लबच्या विरोधात पावस। दोन्ही संघाच्या मी विनंती करतो आपण नाणेफेकीचा कॉल घेण्यासाठी कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने या। जरूर 7 रन बन चुके हैं, 31 रनों का पीछा करती हुई ऑल सोमेश्वर की टीम, जिसमें रन मशीन सोहम भाटकर स्ट्राइक पर मौजूद, हल्के हाथों से खेला है, डॉट गेंद। देखिए पलक झपकते ही ओवर समाप्त होता है, क्योंकि हर ओवर में मात्र 5 गेंदें आपको करने, और 5 गेंदों पर बल्लेबाज यही दिमाग में रहता है एम कि हमें यहां से कम 10 रन बनाने हैं। वही कोशिश में एक छक्का तो आ चुका है, वो जड़ में गेंद थी, क्रैकिंग यॉर्कर देखने को मिला। यही खूबसूरती है विराज की, ये डॉट गेंद आती हुई। रन संख्या जैसे थे वहीं पर रुकी हुई 7 रनों पर। पहिल्या पंचक प्रगतीपथावर असा येणारा अजून एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे। सोहमला कुठेतरी आता जखडून ठेवलं जात आहे, सोहमकडून मोठ्या फटक्याची अपेक्षा नक्कीच असेल, नक्कीच इथे मोठा फटका खेळला जातोय, चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर, 6 धावांसाठी इथे येतोय SPLचा षटकार। पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या पुढे सरकली 13 या धावसंख्येवरती। 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये संपलाय, अजूनही येणारे 15 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल। त्यांची अपेक्षा आता ओमकार कडून असेल। ज्या प्रकारे पहिल्या पंचकामध्ये सोहमने फलंदाजी केली होती, पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करतोय, पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलाय, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय। इथे मात्र पंचांचा इशारा आमच्यापर्यंत आलाय, चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर, 6 धावांसाठी इथे मात्र क्षेत्ररक्षकाकडून आपल्याला मोठी चूक घडताना पाहायला मिळाली आहे।
हाँ जरूर, देखिए जहां पर 4 रन होने चाहिए थे 6 रन निकल गए। शायद ऊपर वाला कुछ ज्यादा ही मेहरबान है बल्लेबाज ओमकार थारली के ऊपर। जब आपका अच्छा समय होता है ना तो यही देखने को मिलता है। बल्लेबाज के जहन में यही बात रहेगी कि 4 रन यहां से मैं चौका जड़ूंगा, लेकिन उनको 6 रन मिले हैं। फील्डर ने काफी अच्छा प्रयास किया था, जड़ में गेंद, राजा सूद ने गेंद को फील्ड किया, डॉट गेंद आती हुई। बड़े स्टार कास्ट है इस समय, आप देख सकते हैं बीच मैदान में, और स्टार कास्ट के सामने 31 रनों को पीछा करने का प्रयास कर रही है ऑल सोमेश्वर की टीम। डॉट गेंद यहां पर निकली है, एक गेंद अभी भी इस ओवर की शेष है, यानी कि कुल मिलाकर 9 गेंदों पर 20 रनों की साझेदारी ओमकार थारली और सोहम भाटकर के दरमियान बन चुकी है। 11 रनों की और जरूरत है, यानी कि 11 गेंदें हैं, 11 रन चाहिए जीतने के लिए। नक्कीच सामन्यामध्ये चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल। गोलंदाजी सोहमकडून आपल्याला चांगली पाहायला मिळते। एका चेंडूचा खेळ अजूनही मैदानाच्या आतमध्ये शिल्लक आहे। स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला ओमकार तारली पाहायला मिळतोय ॲज अ आयकॉन म्हणून ऑल सोमेश्वर संघाकडून खेळताना पाहायला मिळेल। नॉन स्ट्राईक एंड वरती धडाकेबाज फलंदाज सोहम भाटकर आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याच्या बॅट मधून आपल्याला 2 षटकार पाहायला मिळाले होते। इथे मात्र पुन्हा एकदा ऑफसाईडला चेंडूला कटवलं जातोय। चांगलं क्षेत्ररक्षण झालं, निर्धाव चेंडूचे ते सांगता घडताना पाहायला मिळेल। 2 पंचकांच्या इथे खेळ संपलाय। संघाची धाव संख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे। अजूनही 10 चेंडूंवरती 11 धावांची गरज असेल। जी हाँ, 10 गेंदे 11 रनों की जरूरत है। इतना आसान भी नहीं रहेगा। अब तीसरे गेंदबाज कौन रहेंगे? 2 या 3 रन का ओवर करना होगा, देखना होगा। ये कोशिश यहाँ पर जरूर रहेगी, लेकिन ना सोहम भाटकर शातिर है, जो जानते हैं किस तरीके से रन यहाँ पर बनाने हैं। नए गेंदबाज जब गेंदबाजी के लिए आते हुए देवेंद्र आए हैं, अराउंड द विकेट से गेंदबाजी करेंगे सोहम भाटकर। स्ट्राइकिंग एंड पर देवेंद्र ने कमाल की गेंदबाजी की है पिछले कई प्रतियोगिता में, और वैसी गेंदबाजी की उम्मीद है इस समय भी। देखना होगा, फुल टॉस गेंद है, टैप जरूर किया, रोकना चाहेंगे, रोक लिया गया है, और 1 रन आसानी के साथ जुड़ेगा स्कोर कार्ड में। रन संख्या बढ़ेगी 21 रन, 9 गेंदे हैं, 10 रनों की जरूरत है। कल के दिन में ऐसे ही कई तूफानी मैचेस देखने को मिले हैं। देखिए लीग के मुकाबले चल रहे हैं, जिस पर हर एक रन, हर एक विकेट, हर एक गेंद बहुत ज्यादा मायने रखती है। हारने के बाद भी एवरेज के ऊपर बहुत ज्यादा प्रभाव पड़ता है, और कल के दिन में देखा किसी टीम का माइनस में होना भी उनके लिए प्लस पॉइंट होता हुआ नजर आया। और वरना ऐसा भी हो सकता था कि जीत कर भी आप प्रतियोगिता से बाहर जाते और हार कर भी आप क्वालिफाई कर जाते। ऐसे लीग के मुकाबले कल के दिन में रहे थे, और कल के दिन के में क्वालिफाई करने वाली 2 टीमें त्रिमुखी और ऑल करला, 2 टीमों ने अपनी जगह बना ली है। तो इस समय सेवेंद्र है, ओमकार थारली स्ट्राइकिंग इन पर 10 रनों की अभी भी जरूरत है। मैच हाई वोल्टेज होने की आशंका है। लो फुल टॉस गेंद थी, बढ़िया स्ट्रोक किया, लेकिन इस समय रन आउट का विकेट मिलता हुआ। ऐसी गलतियों से बचना चाहेंगे बल्लेबाज, लेकिन खूबसूरत फील्डिंग विराज द्वारा देखने को मिली, और ये रन आउट का विकेट मिला है। नक्कीच आपल्याला धावबाद होताना ओमकार पाहायला मिळतोय। धक्का क्रमांक 1 आपल्याला 21 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळत आहे। कोणत्या फलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल। संकेत राजवाडकर उर्फ गुंड्या याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय। वनडाऊनच्या रूपात आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय। सेवेंद्रकडून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते। स्ट्रायकिंग एंड वरती धडाकेबाज फलंदाज सोहम पाहायला मिळेल। नक्कीच अजूनही 10 धावांची गरज असेल ऑल सोमेश्वर या संघाला हा सामना जिंकण्यासाठी। हाँ जरूर, आज के दिन में हमने देखा कि सब बल्लेबाज सीधे चौका छक्का लगाने की कोशिश कर रहे हैं। कल जिस तरीके से प्रतीक कड़व और लैबो खेल रहे थे, 2-2 रन जोड़कर स्कोर को चेस कर रहे थे, ऐसा कोई बल्लेबाज आज की इस रात में देखने को नहीं मिला। शायद आज की कुछ अलग रणनीति के साथ बल्लेबाजी चल रही है, लेकिन आने वाला समय बताएगा ये रणनीति किस तरीके से रंग लाएगी। जड़ में गेंद थी, सीधा खेला है, जी हाँ रोका गया है, डॉट गेंद आती हुई। यही अगर डिक्लेयर क्षेत्र में खेलते तो वो जो अंतर है वो कम होता, लेकिन बल्लेबाज में यही एक बात होती है कि चौका या छक्का जड़ूंगा तो हम जल्दी जीत जाएंगे। जल्दी क्या करना है, वक्त बहुत ज्यादा है, जितना भी वक्त है उसमें अपने टीम को जिताना है। इस बार अच्छी गेंद थी, लेकिन इशारा क्या आएगा, लेग स्टंप के बाहर है या नहीं? जी हाँ, वाइड +2, 3 रन जुड़ेंगे। ये किस्मत का साथ मिलता हुआ ऑल सोमेश्वर टीम को। इस 3 रन से स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों 24 रन। देखा जाए तो यहां से अब अजूनही 7 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी ऑल सोमेश्वर संघाला। बॅट टाकून नक्कीच आव्हान केलं जात आहे। सोहम कडून चांगले फलंदाजीची अपेक्षा आहे। इथे मात्र रिव्हर्स अटेंड केला होता
चेंडू सरळच्या दिशेने येतो, एक चोरटी धाव तर नक्कीच घेतली जाते. या एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 25 या धावसंख्येवरती. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला संकेत राजवाडकर, सोमेश्वर गावचा वंडर बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो, संकेत क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. सेवेंद्र अजूनही तिसरं पंचक प्रगतीपथावर आहे. पुढील चेंडू असेल, संकेत चांगली फलंदाजी करण्यात माहिर आहे. बॅट ठोकून आव्हान केलं जात आहे. पुढील चेंडू इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होतं. बाईक स्वरूपात नक्कीच इथे 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. याच 2 धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. संघाची धावसंख्या 27 वरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही 4 धावांची गरज असेल. येणारे चेंडू असतील 5. अजूनही 4 धावांची गरज. जरूर आखिरी गेंद रुकना यहाँ पर चाहिए था, लेकिन रुका नहीं क्योंकि इतनी रफ्तार थी सेवेंद्र की गेंद में कि विकेट कीपर झुकने से पहले ही गेंद जो है बाउंड्री के पार यानी कि डिक्लेयर क्षेत्र में चली गई. तो आने वाली 5 गेंदें हैं, 4 रनों की जरूरत है. पहली 3 गेंदें यहाँ पर स्पष्ट करेगी कि कौन सी टीम यहाँ पर बेहतरीन परफॉर्मेंस देगी. तो देखना होगा, ये 4 रन बनाने होंगे. गेंदबाज खर्च करने वाले हैं नहीं, लेकिन सबसे अहम बात यह है ऑल सोमेश्वर की कि सामने इस समय जो है सोहम भाटकर ये रन मशीन है, जिसने पिछली प्रतियोगिता में बता दिया 2024 का अधूरा सपना 2025 में न्यू हनुमान ड्यूटीवाड़ी में पूरा करने वाला है सितारा है. 2024 में काफी दिक्कतों का मुकाबला करना पड़ा, लेकिन इस साल उन्होंने बता दिया आई कैन डू इट, मैं कर सकता हूं. और वो करते हुए उन्होंने NHD की खूबसूरत प्रतियोगिता को जीतने का कारनामा किया है. पावर हिटर्स की ओर से खेल रहे थे और जी हाँ, और चैंपियन बनने का टैग लगाए पिछले 18 तारीख के. और इस समय देखना होगा, कट करना चाहते थे, अंदरूनी हिस्सा लेकर गेंद चली गई. 2 रन यहां पर निश्चित रूप से बनते हुए, इसी को कहते हैं किस्मत मेरे दोस्तों. और ये रन बनते हुए ऑल सोमेश्वर के खाते में रन संख्या बनी है इस 2 रनों के साथ 29 रन. 2 रनों की जरूरत है 4 गेंद पर. नक्कीच 4 चेंडूंवरती अजूनही 2 धावांची गरज आहे. सामन्यामध्ये रंगत आपल्याला नक्कीच घडताना पाहायला मिळते. त्याच ताकदीचा आपल्याला गोलंदाज पाहायला मिळतोय. राजेश याच्यावरती विश्वास दाखवलाय. इथे मात्र रिव्हर्स अटेंड करण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र बॉक्स आउटच्या स्वरूपात धक्का क्रमांक 2 लागताना पाहायला मिळालाय. सोमला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवताना पाहायला मिळालाय. सामन्यामध्ये नक्कीच रंगत घडताना पाहायला मिळेल. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 3 चेंडूंवरती अजूनही 2 धावांची गरज आहे. हाँ, मैच खत्म नहीं हुआ है, रिलैक्स नहीं होंगे, कंपलसरी चेस है, तो ये 2 रन आपको बनाने ही होंगे. तो इस बार एडवांटेज जरूर मिलेगा क्योंकि आपको मैच में वापस आने का मौका मिला है. देखना होगा, नए बल्लेबाज बीच मैदान में चिन्मय आइकॉन खिलाड़ी हैं, ऊंचे लंबे कद के खिलाड़ी हैं. ज्यादा कुछ करने की जरूरत नहीं, 3 गेंदों पर 2 रन बनाने की जरूरत है. यानी कि एक डिक्लेयर क्षेत्र वाला स्ट्रोक खेलना है और उसी क्षेत्र में जो है फील्डर को तैनात किया गया है कि यहां से 2 रन बनेंगे, क्या यहां से बल्लेबाज सामने खेलते हुए इस रन को मुकम्मल करेंगे, ये भी सवाल रहेगा. 3 गेंदें 2 रनों की जरूरत है. इन्हें पता है ये 2 अंक कितने ज्यादा मायने रखते हैं. इन्हें पता है SPL में हर एक मुकाबला कितना मायने रखता है. इन्हें पता है आने वाली गेंद कितनी महत्व रखती है इनके लिए. 3 गेंदें 2 रनों की जरूरत है और रोका गया है. इस समय डायरेक्ट हिट है. मुकाबला बहुत ही रोचक मोड़ पर आकर रुका है. क्या बात है. इसीलिए मैं हमेशा कहता हूं, इस बार भी कहना चाहूंगा, जीत उसी की होती है जिसके सपनों में जान होती है. अरे पंख होने से कुछ नहीं होता, मजबूत इरादों से उड़ान होती है. इरादे अभी भी मजबूत है. यहां पर अगर देखा जाए तो दोपेश्वर अमर 11 टीम के उन्हें पता है कि मैच खत्म नहीं हुआ है और ये मेट्रो की गेंद है. मेट्रो हालांकि देखा जाए तो पटरी से काफी तेज चलती है, लेकिन ये मेट्रो की गेंद है जो विकेट पर धीमी चलती है. धीमी चलती है तो आपको रफ्तार बढ़ानी होती है, लेकिन ये रफ्तार होनी चाहिए सिर्फ और सिर्फ 2 रनों की. आने वाली गेंदें 2 है और जीतने के लिए 2 रनों की जरूरत है. स्वप्निल इस समय आते हुए, स्वप्निल आलिम बीच मैदान में. स्वप्निल यानी कि सपना, क्या सपना हकीकत में उतार पाएंगे. 2 रन चाहिए. स्वप्निल के कंधों पर बहुत बड़ी जिम्मेदारी. इस समय 2 गेंदें 2 रनों की जरूरत है, लेकिन गेंद सीधा विकेटों पर जा टकराई. व्हाट अ मैच. मुकाबला जबरदस्त चलता हुआ, जोरदार तालियां बजनी चाहिए, चाहे अब किसी भी टीम के सपोर्टर क्यों ना हो. यही खूबसूरती है, यही मजा है SPL का. लोगों ने यहां पर उम्मीद छोड़ी थी, लेकिन हल्की सी वो किरण जगी ना, वो हल्की सी किरण ने ही यहां पर कहीं ना कहीं रोशनी जगाई है.
जी हाँ मेरे दोस्तों, जो खुद जलकर दूसरों को रोशन करता है उसी को लोग मेंटल कहते हैं। और मेंटल बनने की चाहत अगर अपने आप में रखते हो तो जरूर दुनिया के एक ऊंचे पायदान पर अपने आप को पाओगे दोस्त। वो जुनून होना चाहिए, वो जज्बा होना चाहिए कि मैं ये कर सकता हूं, और ये अगर अपने आप को ठानोगे तो जरूर नामुमकिन को भी मुमकिन करने की ताकत आपके अंदर जरूर आएगी। अब यहां से देखिए पूरी तरीके से पलट चुका है मुकाबला। जी हाँ, एक पॉपुलर डायलॉग भी आपने सुना होगा, पल में हालात बदल दिए, जज्बात बदल दिए, माहौल बदल दिया, मैच बदल दिया। ऐसा ही नजारा देखने को मिल रहा है। एक गेंद है, जीतने के लिए 2 रनों की जरूरत है। क्या होगा? क्या यहां से जीत की उम्मीद अभी भी है? और सोमेश्वर के पास पूरा क्राउड इस पर नजरें जमा हुआ है, धड़कनें तेज हुई है, हार्ट बीट इस समय बढ़ती हुई। सामना हा कंपल्सरी चेस राहील, एका चेंडूत जी फक्त हाँ. 2 धावांची गरज आहे. देखना होगा क्या होता है इस समय। ओ, एक रन लेने से कुछ नहीं होगा, और इसी के साथ मात्र 1 रन से जीत अर्जित की है शिव स्पोर्ट्स दोपेश्वर अमर 11 टीम ने। व्हाट अ विक्ट्री! असंभव को संभव करने का काम मैडम यहां पर हुआ है। इसीलिए क्रिकेट अनिश्चितताओं से जुड़ा हुआ खेल है, हमें पता है। इसीलिए जब तक आखिरी गेंद बनती नहीं तब तक सेलिब्रेशन ना ना ना। ओहो, व्हाट अ विक्ट्री! हमारे 11 आपको ढेर सारी शुभकामनाएं। माइक्रोफोन पर हम तब्दील करेंगे, हमारे साथ जुड़े रहेंगे हमारे साथी दोस्त ओमकार, और उनके साथ शानिब दाऊ, एक हिंदी की उभरती हुई आवाज, तो उनको मैं बुलाना चाहूंगा। और अभी जो इस मुकाबले के लिए अपने आवाज सुनी हमारे साथी दोस्त मितेश खानविलकर, बहुत ही अच्छी आवाज है, मजा आ रहा है इनके साथ भी। हाँ, जूनियर जरूर है लेकिन वो टैलेंट है जो बड़ी बड़ी प्रतियोगिता को कवर कर सकता है। और इंशाल्लाह मैं जरूर दुआ करूंगा कि एक समय हम दर्शक में रहेंगे, आप कमेंट्री करते रहेंगे और हम आपकी कमेंट्री का मजा लेंगे। तो थैंक यू सो मच दोस्तों, और नेक्स्ट मैच बहुत ही अच्छा होगा। मैं अब आपसे इजाजत लेता हूं, माइक्रोफोन पर तब्दीली होगी, ओमकार हमारे साथ जुड़े रहेंगे और उनके साथ एक यंग टैलेंट शानिब। यस, वेलकम।
से सलामी की जोड़ी मैदान के अंदर दाखिल हो चुकी है। एक तरफ अमित तो दूसरी तरफ नॉन स्ट्राइक पर प्रज्ञेश देखने मिलेंगे। गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है सूरज अपनी टीम की तरफ से पहली ओवर पहला शतक लेकर मैदान के अंदर दाखिल हुआ है। जर्सी क्रमांक 30 अपनी टीम की तरफ से पहला शतक लेकर दाखिल हुआ है। सलामी की जोड़ी जरूर मैदान के अंदर दाखिल हो चुकी है। स्ट्राइक पर अमित तो नॉन स्ट्राइक पर प्रज्ञेश। येस, पंचांचा सिग्नल सामन्याला आरंभ केला जातोय आजच्या रजनीतील सामना क्रमांक 14 आणि स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय अगदी स्टायलिश खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो तो अमित लयवे आपण पाहतोय। ऑफसाइड 4 लेग साइड 3 असे चित्र दबल्यानंतर पंचांचा सिग्नल येतोय। सामन्याला इथे प्ले केला जाईल। जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर प्रीमियर लीग पावस संघ या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच खेळण्यासाठी दाखल झालाय। चर्चा स्वागत आहे पावस संघ आपल्या या स्पर्धेमध्ये। पहिला चेंडू होता नरवळ चौकाला जातोय, चेंडू इथे पाठवला जातोय, येतोय पहिला दर्शनीय चौकार इथे खेचला जातोय 70 चौकार। जी हाँ, खराब गे क्षेत्ररक्षण वहां पर हमें देखने मिला। लेग साइड की दिशा में गेंद ट्रैवल हुई सीधा बाउंड्री लाइन की बार 4 रनों के लिए जरूर टीम का खाता खुल चुका है। 4 रनों पर स्ट्राइक पर अमित है। गेंदबाजी मार पर सूरज है अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेगा अमित के लिए इस बार जरूर। येस, प्रज्ञेश देवळकरच्या सरळ पायावरती चेंडू आदळलाय। डॉट बॉल येतोय। चांगल्या लेंथ आणि लाईन वरती विचार करणं गोलंदाजी करण्याचं असेल आणि सूरज कशा प्रकारे गोलंदाजी करेल। जर्सी क्रमांक 30 आपण पाहतोय। ऑफसाइड 4 लेग साइड 3 असे क्षेत्ररक्षण सजवलं जातोय। एक्स्ट्रा सज्ज झाला असेल, कॉलिंग कॉम्बिनेशन यावेळी जुळेल का? नंतरचा चेंडू हलक्या हाताने एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये खेळला जातोय। डॉट बॉल येतोय। त्यानंतर प्रज्ञेश देवळकर चाललाय, थोडीशी सलामत करतोय, चर्चा करेल आणि चर्चा केल्यानंतर कोणतं उदाहरण येईल यावेळी पाहण्यासारखं असेल। फायर ब्रिगेड कुणाला तरी होणं गरजेचं आहे। प्रज्ञेशने चर्चा केली आहे। जी हाँ, पहली एक गेंद खराब देखी थी, उसके बाद 2 गेंदों पर कमबैक देखने मिला हमें सूरज की तरफ से। अगली गेंद लेकर आने वाली 2 गेंद शेष है। सिल्वर टप्पे की गेंद क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद था। डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं। नशिबावर नाही, स्वतःच्या आता मेहनतीवरती तुम्हाला विश्वास दाखवणं गरजेचं आहे। आता मेहनत दाखवली आहे यावेळी सूरजने। अराउंड विकेट सूरज। अमित सडीचा नंतरचा बॉल हो युटी बॉक्स आउट इथे केला जाणार आहे। मोठा धक्का, मोठा मासा जाळ्यामध्ये अडकवला जातोय। अमित इथे माघारी परतलाय। पहिला धक्का, पहिला हादरा, धावसंख्या 4 वरती। जी हाँ, पहला विकेट अभी तक जा चुका है पावसी टीम को। अब देखना होगा कौन से फलंदाज के ऊपर भरोसा कर मैदान के अंदर दाखिल किया जाएगा। कौन से फलंदाज वन डाउन के रूप में मैदान के अंदर दाखिल होगा, यही हमें देखना होगा। अगर देखने जाएंगे तो 1 ओवर की समाप्ति हो चुकी है और 1 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 4 रनों पर 1 विकेटों के नुकसान पर। देव किरण यावेळी मैदानामध्ये दिशेने दाखल झाला असेल। देव किरण यावेळी कशा प्रकारे गोलंदाजी करतोय। देवाचा किरण म्हणून ज्याला ओळखला जाणारा देव किरण दाखल झालाय। समोर आहे वंडर बॉय, चॉकलेट बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो पावस गावाचा प्रज्ञेश देवळेकर यावेळी आपण पाहतोय। फलंदाजी बार करून अनेक पर्व ज्या अंडरम क्रिकेटमध्ये निस्तार झालेल्या अंडरम प्रीमियर लीग पावस मध्ये या प्रज्ञेशने आपली छाप सोडली होती। तोच पुढे यार प्रज्ञेश बॅट ठोकून आवाहन केलं जातोय। गोलंदाज सज्ज झाला असेल। मुंबई गावाला विलंब करणारा हा गोलंदाज आहे। पहिला चेंडू परफेक्ट बॉडी लँग्वेज वरती टाकला जातोय। डॉट बॉल येतोय, डॉट बॉल इथे फेकला जातोय। येस, अप्रतिम गोलंदाजी इथे आपण पाहतोय। एका ऍक्शन मध्ये 2 कट करण्यासाठी ओळखला जाणार यावेळी चुकलाय। काय घडलंय, काय बिघडलंय? डिसिजन पेंडिंग, डिसिजन पेंडिंग। येस, पंच येणार, चर्चा करणार आणि त्यात नंतर योग्य तो डिसिजन यावेळी दिला जाणार आहे। डिसिजन पेंडिंग। देखना होगा अंपायर का डिसीजन हमारे तक क्या पहुंचता है। डिसीजन अभी भी पेंडिंग है। आसमानाच्या दिशेने बोर्ड आपल्या झळकावतील। येस, दिला जातोय कॉल। पंचनी ठरलंय विकेटचं पतन होईल। दुसरा धक्का, दुसरा हादरा, प्रज्ञेश देवळकर बोलला इथे। सिल्वर डकचा शिकार प्रज्ञेश देवळकर। बैक टू द पवेलियन। जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें देवकिरण की तरफ से देखने मिली है। अगर बात करेंगे तो पहली गेंद डॉट आई थी, उसके बाद विकेट मिला है और अच्छे बल्लेबाज प्रज्ञेश हमें देखने मिल रहे थे। जरूर उनका विकेट जा चुका है। दबका क्रमांक 2 बैठ चुका है। अब मैदान के अंदर नवीन बल्लेबाज दाखिल हुआ है। अनिकेत मैदान के अंदर दाखिल हुआ है। राइट हैंड बल्लेबाज तो गेंदबाजी मार पर देवकिरण अपने ओवर की अगली गेंद लेके राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे। इस बार अनिकेत के लिए हल्के हाथ से खेला है। ऑफ साइड की दिशा में डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं।
येस डॉट बॉल इथे येत आहेत म्हणजेच काय परिषदेचं कारण थोडीशी दुखी इथे बनते. दुखडीचं कारण यावे असेल स्वतःवरती विश्वास इथे दाखवावा लागेल, हवा करावी लागेल. स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत काय करू शकतो हे वेळ आल्यावर दाखवून द्यायचंय. आता तर खरी वेळ मैदानामध्ये अधिक आली आहे आणि या वेळेवरती यावेळी थोडासा लेखिकच्या बाहेरून जाणारा बॉल होता पण आमच्याकडे बळत आहेत. वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाव यावेळी स्कोर कार्डवरती जमा केली जाते. 5 रन अभी तक बनाए गए, आने वाली और 2 गेंदें शेष है. गेंदबाजी पर देव किरण अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे. सामने बल्लेबाज फलंदाज अनिकेत. सिल्वर टप्पे की गेंद, यहाँ पर गेंद ट्रैवल हो रही है सीधा बाउंड्री लाइन के बाहर. गेंद फरार, चौकार. जी हाँ, अफलातून फलंदाजी हमें देखने मिल रही है. अनिकेत के बल्ले से मैदान के अंदर दाखिल हुए थे. पहली गेंद जरूर बाहर गई थी, ले अंपायर का इशारा हमारे तक जरूर पहुंचा था, लेकिन पहली गेंद पर जरूर उनके लिए पहली गेंद थी. चौकार लगाया गया. अपने ओवर की अंतिम गेंद लेकर देव किरण राइट राउंड विकेट से अनिकेत के लिए इस बार येस थोडीशी दिशा यावी भटकलं असेल पंच पुन्हा एकदा आमच्याकडे बळत आहेत. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धावा स्कोर कार्डवरती जमा केल्या जात आहेत. दुहेरी अंकांमध्ये प्रवेश केला जातोय. धाव संख्या 10 या अंकांवरती 2 गडी बाद झाले असेल. पुढे यार हातामध्ये फेंडूला रोल केला गेला होता, त्यानंतरचा सफलपूर्वक चेंडू इथे फेकला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. षटक 2चा खेळ इथे समाप्त झाला असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या टीमची टोटल 10. 2 गडी बाद केले जात आहेत. चांगली लेंथ वरती गोलंदाजी आहे. पाबस संघाने आतापर्यंत 10 चेंडू फेस केले. 10 चेंडू फेस करताना 10 धावा बनवल्या गेल्या आणि तिथे 2 गडी थोडेसे गमावले असेल. थोडासा बॅकफुटला संघ इथे आलाय पाबस संघ. जी हाँ, अगर देखने जाए तो 2 ओवर समाप्त हो चुकी है और 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 10 रनों पर. देखने जाएगा तो अभी तक टीम के 2 विकेट भी जा चुके हैं और अब स्ट्राइक पर रहने वाला है बल्लेबाज अतिर. गोलंदाजी मार करून अतिर जर्सी क्रमांक 01. पहिला चेंडू आला होता कार्पेट यावी खेळला होता. चेंडूला खरेदी केला जातोय. चेंडू चाललाय आस्वाद घेत बॉटलांच्या बाहेर येतोय. एसपीएल चा चौकारी इथे खेचला जातोय. या चौकारीच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती पुढे सरकत चालली आहे. 14 या अंकांवरती. चांगली फलंदाजी आहे. अलाउंड कार्पेट हा फटका यावेळी निवडला होता. आतिर अपने ओवर की अगली गेंद लेकर इस बार क्या, इस बार जरूर डांडी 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 गुल. ये पत्ता कर दे गुल, जरूर की है डांडी गुल. जी हाँ, धक्का क्रमांक 3 बैठ चुका है. कौन से बल्लेबाज के ऊपर भरोसा किया जाएगा यही देखना होगा. इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का चौका मुकाबला मैदान का रंग ला रहा है. एक तरफ फाइट क्लब तो दूसरी तरफ पावर्स देखने मिल रही है. जरूर अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है आतिर की तरफ से. एक विकेट अपने नाम पर जरूर किया है. टीम का स्कोर अभी तक रुका हुआ है वो 14 रनों पर. नीट बॅटर हर्षल भाटकर बैदरीच्या दिशेने दाखल केला जातोय. हर्षल वरती दाखवलेला विश्वास आपण पाहतोय. यानंतर होणारा सामना 6व्या मैदानाच्या दिशेने यावी आपण काय घडणार आहे काय बिघडणार आहे. कारण हर्षलला दाखल इथे केलं जात आहे. आराध्य स्पोर्ट वर्सेस राजवीर किंग दोन्ही संघांना विनंती असेल आपल्या प्लेइंग 11 मध्ये जर काही चेंजेस असतील तर आमच्या कॉम्बॉक्स पर्यंत पोहोचवा. पहिला चेंडू होता अगदी ऑनसाइडच्या दिशेने हलक्याने कटवला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धाबांना आळा लावला जातोय. रोखला जातोय धाबा. धावसंख्या टीमची टोटल आहे 3 गडी बाद 14. नंतरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक आहे तो करणार नाही कोणत्याही प्रकारची चूक. त्याला माहिती आहे क्रिकेटवरती चुकीला माफी नसते. त्यामुळे प्रत्येक क्षण हा महत्वाचा असतो. प्रत्येक क्षणी हिरो फिगरचा झिरो बनायचं नसतं. हिरो बनण्याचा प्रयत्न यावी केला जाईल का. नंतरचा चेंडू चांगलं वळण होतं. फिंगर रोल केली जाते. गतीत परिवर्तन होतं. षटक क्रमांक 3चा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल कम टोटल आहे आतापर्यंत 14. 3 गडी बाद झाले. धावसंख्या 14 या अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. आतापर्यंत या स्पर्धेमधील सर्वाधिक लो टोटल राहिला आहे 14 या धावा. जी हाँ, अगर देखने जाएंगे तो 3 ओवर समाप्त हो चुके हैं और 3 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 14 रनों पर. अभी तक 3 विकेट भी जा चुके हैं. देखना होगा कौन सा गेंदबाज मैदान के अंदर दाखिल होता है. स्ट्राइक पर है अनिकेत तो नॉन स्ट्राइक पर हर्षल. गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है मुन्ना बाटकर. जरूर एक
अच्छा गेंदबाज माना जाएगा इस पूरे प्रतियोगिता में। अपनी टीम की तरफ से अंतिम शतक लेकर मैदान के अंदर दाखिल हुआ है। अपनों की पहली गेंद लेकर मुन्ना बाटकर राइट आर्म राउंड विकेट से फलंदाज अनिकेत इस बार जरूर पंच आउट करने का प्रयत्न। संरक्षण वहां पर मौजूद है, दौड़ गेंद आती हुई, कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं, टीम का रुका हुआ स्कोर है वो। ये सिंगल धाव इथे छोट्या स्वरूपाची घेतली जाते, कारण स्ट्राईक थोडीशी रोटेट करण्याचा इथे प्रयत्न केला जातोय। स्ट्राईक रोटेट असेल, धाव संख्या 15 वरती आहे। 22 स्पोर्ट कासरवेली संघ आहे, त्यांच्या प्लेइंग इलेव्हन मध्ये कोणताही चेंज नसेल। आराध्य स्पोर्ट शांतीनगर आपल्याला विनंती असेल आपण देखील या ठिकाणी यायचंय। समालोचन कक्षाच्या समोरून ज्यांना विनंती असेल आपण थोडंसं दूर व्हायचं असेल। फिंगर रोल केली होती, जादू आहे गोलंदाजावरती आणि मुन्नाची अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय। चेंडूला थोडंसं मिडल स्टिक वरून ऑफ स्टिक वरती चेंडू आणला गेला आणि त्यानंतर विकेटचं पतन इथे घडलंय। पावस संघ थोडासा अडचणीमध्ये आलाय, अडचणीमध्ये सावरण्यासाठी मैदानाच्या दिशेने आता नवीन बॅटर यावी बळतोय पावस संघाकडून। गणेशची पावलं आता मैदानामध्ये वळली आहेत। श्री गणेशा करावा लागेल धावांचा। पहिला चेंडू या क्रीडांगणावरचा फेस करेल तो गणेशसाठी टाकला चेंडू, मोठा फटका सरळच्या दिशेने खेळलाय। धावचीची संधी होती, आगाऊपणा तू खेळला कशाला? येस, धावता धावता तू रन आउट झाला। क्रिकेटवरील आत्महत्या, सुसाईड यावी घडली असेल। पावस संघ थोडासा अडचणीमध्ये यावी सापडलाय। जी अच्छी गेंदबाजी हमें देखने में दी है मुन्ना बाटकर इनकी तरफ से। अगर देखने जाएंगे तो पहली गेंद पर 1 रन निकाला, दूसरी गेंद पर जरूर विकेट मिला और तीसरी गेंद पर भी जरूर रन आउट मिला अनिकेत स्ट्राइक पर। तो न्यू गेंद बल्लेबाज मैदान के अंदर दाखिल हुआ है। मुन्ना आपण गोलंदाजी मार करून पाहतोय, जर्सी क्रमांक 22 अनेक वर्ष फाईट क्लब संघाकडून खेळणारा यावेळी आपण मुन्ना पाहतोय। समोर यावेळी अनिकेत सज्ज झाला असेल। अनिकेतसाठी आपण क्षेत्ररक्षण बघायला गेलं तर ऑफसाइड 4 लेग साइड 3 असं क्षेत्ररक्षण सजवलं असेल। ही संधी आहे, ही संधी ओळखून आता फलंदाजी करायची असेल। ऑफस्टिकच्या बाहेरून जाणार चेंडू होता, पुढे एकदा धावचीची संधी आहे, पुढे एकदा रनआउटची विकेट इथे मिळते। मानवरता खेळत होत्या चुका। आपण लीग स्टेज मध्ये प्रत्येक सामना खेळतोय, प्रत्येक विकेट आणि प्रत्येक रन तुमच्यासाठी महत्वाची असते। कालच्या रजनीमध्ये असंच घडलं गेलं होतं, अगदी शेवटच्या सणापर्यंत कोणी जिंकलं आणि कालच्या रजनीमध्ये शेवटचा संघ आपण ऑल करला हा सेकंडचा संघ ठरला असेल। पहिला संघ त्रिमुखी कोळंबे होता, त्याच्यानंतर पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने यावेळी मुन्ना आपण गोलंदाजीवरती पाहतोय। मुन्ना अगली गेंद लेकर इस बार जरूर शुरुआत पे गेंद डाली थी, रन लेने का प्रयत्न, जरूर चोरी चुप के 1 रन कंप्लीट कर लिया। टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 16 रनों पर। 17 रनों का जरूर टारगेट रखा जा चुका है। या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा उभारल्या गेल्यात पावस संघाकडून। 16 धावा बनवल्या गेल्यात आणि 17 धावांचं लक्ष यावेळी ठेवलं जाते। कोणताही फलंदाज जर विचार करू शकला तर जास्त धावा बनवू शकला नाहीये, डबल डिजिट मध्ये हा धावा बनवू शकला नाहीये, कारण 16 धावा या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा पावस संघाने थोड्याशा उभारल्या गेल्या आहेत। पण कमी तिथे हमी असते, आपली गोलंदाजी आहे। ज्यावेळी गोष्टी अशक्य वाटतात त्या शक्य करून दाखवण्याची संधी आता निर्माण झाली असेल। पावस संघ अजूनही सामना जिंकला नाहीये। ज्यावेळी तुम्हाला आयुष्य संपल्यासारखं वाटेल त्यावेळी एकदा मागे जाऊन पहा, काही घडू शकतं। क्रिकेट हे अनिश्चिततेचं घर आहे। सामना जिंकण्यासाठी 20 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता असेल। 20 चेंडू जवळपास पावस संघाने फेस केले गेले आणि त्यातील 15 चेंडू हे डॉट आलेत। या स्पर्धेमध्ये अजून एक नौका इतिहास रचला गेलाय फाईट क्लब संघाकडून। अप्रतिम गोलंदाजी इथे केली असेल फाईट क्लब संघाकडून। ओवी सावी स्पोर्ट कर्णधार विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण थोडी कॉम्बॉक्स मध्ये या।
या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा इथे उभारल्या गेल्यात. टोटल 17 धावांचं लक्ष इथे ठेवलं जातं. सलवर बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल झाले असतील. नॉन एंड वरती प्रतीक आहे आणि स्ट्रायकिंग एंड वरती जर विचार करायला गेला तर स्ट्रायकिंग एंड वरती देव किरण यावेळी दाखल झालाय. मुंबईला विलंब करणार हा तारा सितारा मैदानाच्या दिशेने दाखल झालाय. काय खेळतोय, अनेक तारे सितारे आपण पाहिले असेल, पण पावस संघ आहे यांच्याकडे देखील एक दमकम आहे. आम्हाला 17 धावांवरती रोखलं गेलं तर आम्ही पण तुम्हाला 17 धावांवरती रोखू शकतो का? काचं उत्तर आता द्यायचं. गोलंदाजी करत असताना षटक क्रमांक 1 इथे दाखल केला जातोय. वैयक्तिक पहिला आहे. संघाकडून देखील पहिला षटक घेऊन दाखल केला जातोय. पावस संघाकडून यावी येतोय. सौरभवरती विश्वास इथे दाखवला जातोय. पावस संघाचा सौरभ, मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं व्यक्तिमत्व, जाहीर तिथे देशात निर्माण करणारा सौरभ यावी दाखल झाला जातोय. 75 येतोय. सामन्याला यावी सुरुवात केली जाईल. कम टोटल हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला भेटणार का सोमेश्वर प्रीमियर लीगच्या थरारामध्ये? सौरभ यावी दाखल झाला असेल पंचांच्या उजव्या हाताकडून. अर्थातच अरांड विकेटने पहिला चेंडू यावी हलक्याने कटवला जातोय. चेंडू चालला असेल फाईनल एरियामध्ये. 2 धावा इथे अर्जित केले जात आहेत. वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं, धावांचा श्रीगणेश इथे केला जातोय. जी हाँ जरूर. इस प्रतियोगिता का सब में जो कम स्कोर है वो 17 रन बनाए गए. 17 रनों का टारगेट रखा जा चुका है, उसमें से 2 रन जरूर माइनस हो चुकी है. देव किरण और प्रतीक जो सलामी की जोड़ी लेकर मैदान के दाखिल हुए. सौरभ अच्छी गेंदबाजी करते हुए मैदान के नजर आ रहे हैं. जरूर अपनी टीम की तरफ से पहले शतक लेकर मैदान के दाखिल हुए. पहली गेंद पर जरूर 2 रन मिले, दूसरी गेंद डॉट आई. उसके साथ अपने ओवर की अगली गेंद लेकर मतलब कि तीसरी गेंद लेकर राइट राउंड विकेट से पहिलं षटक बापलेचं आहे. या बापलेच्या षटका मागे चेंडूला पाठवलाय हलवणं कार्पेटने 6 धाब्यांसाठी. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. येतोय घनाघाती षटकार. जी हाँ, अफलातून फलंदाजी हमें देखने मिली है. सौरभ जरूर प्रेशर रहने वाला है गेंदबाज के ऊपर. इस बार जरूर डिक्रेशन बॉक्स में गेंद ट्रैवल हो रही है सीधा 2 रन के लिए. अगर इस 2 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 10 रनों पर. अप्रतिम फटका होता. अगदी डोळ्यांची फार न फेडणारा सुरेख फटका यावेळी खेळला गेला होता. नजाकत होती याही चेंडूवरती. इथे आहे नजाकत. चेंडूला पाठवून दिलं जाते. सोमेश्वर बॉलच्या बाहेर. येतोय अजून एक दमदार षटकार. जी हाँ, 1 रन अजूनही आहे जिंकण्यासाठी. देव किरण अच्छी बल्लेबाजी हमें करते हुए मैदान में नजर आ रहा है. जरूर मैन फ्रॉम मुंबई से रत्नागिरी सोमेश्वर में क्यों खेलने के लिए आए, यही हमें मैदान के देखने मिल रहा है. जीतने के लिए 1 रन की जरूरत है. जरूर इस ओवर में अगर देखने जाएंगे तो 2 छक्का लगाए गए. अरुण नक्कीच, कारण फाईट क्लब संघासाठी हा फाईट असणार आहे पूर्णपणे. कारण सामना लवकर संपवलाय. आपण लीग स्टेज मध्ये खेळतोय हे डोक्यामध्ये तुम्हाला कॅल्क्युलेट करणं गरजेचं आहे. कारण लीग स्टेज मध्ये खेळत असतो प्रत्येक विकेट, प्रत्येक रन आणि प्रत्येक धाव ही खूप लाख मोलाची असते. आणि हा लाख मोलाचा फटका यावी प्रतीकच्या बॅट मधून निघालाय. विनिंग मुवमेंट यावी आपण पाहतोय. 2 धावा इथे खर्च केले जातील आणि फाईट क्लब संघाची फाईट विजयाची ठरती आहे. पहिला या एसपीएल मध्ये दमकम दाखवणारा विजय फाईट क्लब संघाकडून मिळतोय. हेलो, जरूर इस टूर्नामेंट के दूसरे दिन का आज का 5वां मुकाबला मैदान कर खेला जा रहा है. एक तरफ आराध्य स्पोर्ट्स तो दूसरी तरफ राजवीर किंग देखने मिलने वाला है. जरूर हमने दोनों के बीच में टॉस देखा था और टॉस के बॉस राजवीर किंग्स ठहराए गए. डिसीजन अभी भी पेंडिंग है. अपना डिसीजन कमेंट्री बॉक्स तक जरूर कहना है. राजवीर स्पोर्ट कर्णधार हरेश साळके, विनंती असेल आपला डिसिजन. क्षेत्ररक्षण यस, नाणेफेक जिंकल्यानंतर सिलेक्ट होताना बॉल फर्स्ट. पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. समोर आपण पाहणार आहोत निखिल सारेंग असेल, ओमकार घाडी असेल,
प्रथमेश सोनार ह्या फलंदाजांना रोखणार आहे. किती धावापर्यंत रोखलं जाईल? प्रत्येक इनिंग संपवण्यासाठी तुम्हाला 15 मिनिटांचा कालावधी दिला गेलाय. या 15 मिनिटांच्या कालावधीमध्ये तुम्हाला निर्णायक 4 षटक आणि 20 चेंडू फेकायचेच असणार आहेत. आणि जे प्लेयर डगआउट आपल्यासाठी दिलं गेलंय तर ती विनंती असेल, प्लेयर शिवाय अन्यथा कोणता खेळाडू त्या डगआउट मध्ये बसणार नाहीये. आणि त्या डगआउटच्या बाहेर जर कोणता खेळाडू आदळला त्या संघाला पेनल्टीला सामोरं जावं लागेल, याची आपण नोंद घ्या. आणि दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये येऊ द्या. हेलो जी हाँ, अब होने वाला मुकाबला आराध्य स्पोर्ट्स और राजवीर किंग्स, इस दोनों टीम के बीच में जरूर हमने दोनों टीम के बीच में टॉस देखा था और टॉस के बॉस जरूर राजवीर किंग्स ठहराए गए और टॉस जीतकर सतर्क से सजाने का निर्णय लिया, आमंत्रित किया फलंदाजी को आराध्य स्पोर्ट्स। जी हाँ, हम देख रहे हैं जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL बॉबी नाइट अंडर ट्रॉफी 2025। आज का इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का 5वां मुकाबला मैदान का रंग लाने वाला है। जरूर देखना होगा, ये दर्शकों से खचाखच भरा हुआ मैदान हम देख रहे हैं। इस ठंडी के मौसम में गर्मी हमें मैदान के देखने मिली है। इस प्रतियोगिता के दूसरे दिन में पहला मुकाबला हमें जरूर रोमांचक देखने मिला था। हमारे साथ जरूर कमेंट्री बॉक्स में जुड़े हुए हैं ओमकार सर। हॅलो हॅलो, नक्कीच जाऊया सामन्याच्या दिशेने। निखिल सारंग आणि ओमकार आघाडी ही जोडी मैदानामध्ये दाखल झाली असेल। ओमकार आघाडी अप्रतिम खेळण्यामध्ये आहे तो लय भारी, तो ओमकार आघाडी यावी आपण मैदानाच्या दिशेने पाहतोय। अप्रतिम फलंदाजीसाठी शांत वृत्तीने फलंदाजी करण्यासाठी ओळखला जाणारा हा ओमकार आघाडी यावी आपण पाहतोय। प्रॉपिंग कीस वरती ओमकार आघाडी, 9 सेकंड वरती निखिल सारंग आणि गोलंदाजी मार करून मानस लाकडे। पंच सोमजी भाटकर यांचा इशारा येतोय, सामन्याला सुरुवात केली जाते। मानस जर विचार करायला गेलाच येणाऱ्या काळामध्ये गणपती प्रीमियर लीग मधील सर्वाधिक महागडा खेळाडू पण ज्याला ओळखला जाणार आहे तो मानस। पहिला चेंडू ओमकारच्या बॅट मधून निघतोय, SPL चा घणाघाती षटकार। ओमकार लय भारी खेळाडू, मी आधीच बोललो होतो ओमकार गाडी आहे लय भारी आणि तोच मैदानामध्ये आपली जादू दाखवून दिला जातोय। पहिल्या चेंडूवरती षटकार इथे खेचला जातोय, नंतरचा चेंडू थोडीशी दिशा यावी भटकला असेल, पंचांचा वाईड बॉलचा इशारा दिला जातोय। पहिल्या चेंडूवरती षटकार खेचल्यानंतर गोलंदाज मानसवरती आला, इथे प्रेशर वरती व्हावं लागेल अनवेशर, येस इथे झालंय कॉलिंग कॉम्बिनेशन जुळलंय बॉल बरोबरती, येतोय इथे डॉट बॉल। जरूर कमबैक हमें देखने मिल रहा है मानस की तरफ से। स्ट्राइक पर ओमकार है तो नॉन स्ट्राइक पर निखिल, इस बार जरूर हल्के हाथ से खेला है ऑफ साइड की दिशा में। सुरक्षित केला जातोय चेंडू, कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये। मानस लाकडे आपण पाहतोय, कासारवेली या संघाला बिलॉंग करणारा हा मानस आहे, पण समोर आहे ओमकार। नंतरचा चेंडू दूर दिला जातोय, आउट स्विंग होता, बॅट आणि बॉडी पासून चेंडू थोडासा दूर दिला जातोय, फिंगर रोल केली होती, याला माहिती आहे आधा नाही इथे मला फिदा करून सोडायचंय आणि तोच फिदा करून सोडण्याची जादू आपण पाहतोय। नंतरचा चेंडू आखूड टप्प्याचा होता, उडवून दिला जातोय, चेंडू पाठवलाय बॉललाईनच्या बाहेर, येतोय दर्शनीय चौकार। जी हाँ, मानस के ऊपर हल्ला बोल किया गया है। इस ओवर में 2 षटकार लगाए गए। जरूर अगर देखने जाएंगे तो टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 11 रनों पर बिना कोई विकेट के नुकसान पर। जरूर सलामी की जोड़ी मैदान के दाखिल हुए और अच्छी फलंदाजी हमें ओमकार की तरफ से देखने मिली। अब स्ट्राइक मिल चुकी है, स्ट्राइक रोटेट हुई है, अब स्ट्राइक पर हो गए निखिल तो नॉन स्ट्राइक ओमकार। निखिल सारंग अंडरम क्रिकेट अक्षरशः आपल्या नावावरती हरवून सोडणारा हा निखिल सारंग पाहतोय। वय वर्ष 21 आणि 21व्या वर्षामध्ये जो काही आलेख गाठलाय, गोलंदाजी मार करून योगेश दाखल केला जातोय उर्फ भावकी काय करतोय, दाखवेल का आपली गोलंदाजीची गावकी, गोलंदाजी मार करून योगेश। पहिला चेंडू निखिलने दाखवून दिला जाते, चेंडूला पाठवून दिला जाते, आर्या पार सीमारेषा बाहेर,
4 धाब्यांसाठी. तुम्ही मुंबईचे टारकास असाल पण मी रत्नागिरीतला टारकास आहे इथे दाखवून दिलं जात आहे. निखिल सारंगच्या बॅटमधून निघालाय पहिल्या चेंडूवरती चौकार. नंतरचा चेंडू येस नको बघू सर आगानं तुझी दांडी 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 उडवली वागानं. येस अप्रतिम चेंडू होता. बोल्ड सुरेख गोलंदाजी इथे केली जाते आणि लाजबाब टप्पा होता. तू शेर आहेस तर मी 1.25 शेर आहे हा दाखवणारा चेंडू यावेळी दाखवून दिला जातोय. योगेश माध्यमातून अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. पहिल्या विकेटचं पत्र होत आहे. धावसंख्या टीमची टोटल आहे 15. या धावसंख्येवरती सुरेख टप्पा इथे अटेंड केला जातोय. जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है योगेश की तरफ से. नवीन बल्लेबाज मैदान के अंदर दाखिल हुआ है प्रथमेश. जरूर राइट हैंड फलंदाज प्रथमेश वन डाउन के रूप में मैदान के अंदर दाखिल हुआ है. योगेश अगली गेंद लेकर जिसे फिरकी का जादूगर कहा जाता है. डिक्रेशन बॉक्स में गेंद ट्रैवल हुई है. 2 रन जुड़े जाएंगे. 2 रन को अगर जोड़ा जाए तो टीम का स्कोर आगे पहुंच रहा है वो 17 रनों पर. 1 विकेट के नुकसान पर जरूर निखिल की विकेट मिली हमें. अच्छी फलंदाजी हमें निखिल की तरफ से देखने मिली थी. पहली गेंद पर जरूर चौकार देखने मिला था. अगली गेंद पर विकेट मिला. योगेश अगली गेंद लेकर प्रथमेश के लिए बैट की कटली लेकिन कीपर के दस्तारों में अच्छी कीपरिंग वहां पर देखने मिली. डॉट गेंद आती हुई कोई रन कोई नुकसान नहीं. योगेश अच्छी गेंदबाजी करते हुए नजर आ रहे. नक्कीच प्रथमेशने जाणलंय कारण फ्रंट फुटला खेळणं गरजेचं. बॅकफुटवरती जर खेळायला गेला तर चेंडू जास्त वळण घेतोय. बॅटवरती यायला थोडासा उशीर होतोय. नंतरचा चेंडू पंचांनी यावी नो बॉलचा इशारा दिला जातोय. पंच सोहमजी बाटकर यांच्याकडून नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नो बॉल आहे म्हणजेच काय पंच आमच्याकडे वळणार आणि काय सांगणार. येईल का फ्री हिटची ऑफर दिली जाणार आहे का. येस ऑन येणारा चेंडू असेल. मोफत खेळण्याची संधी आहे. फ्री हिट आहे आणि या फ्री हिट वरती काय करेल. सुपर डुपर हिट मारेल का प्रथमेश सोलार. खेळण्यासाठी या विषयी त्याला असेल. पुढे यार योगेश उर्फ भावकी. नंतरचा चेंडू प्रथमेश सोलारने हाली कॅप्टन खेळलाय आणि नक्की चेंडू फ्री हिटचा असल्यामुळे प्रथमेश सोनार हा सुरक्षित असणार आहे. षटक क्रमांक 2 इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती 1 गडी बाद 18. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त झाला असेल. 18 धाबांपर्यंत सरासरी इथे मारली गेली आहे. किती धाबा येणाऱ्या 10 चेंडूवरती इथे बनवल्या जाणार आहेत कारण फ्री हिटचा चेंडू होता. किती धाबा इथे बनवू शकला नाहीये. घातक ठरू शकला नाहीये. मोफत खेळण्याची संधी होती. थोडासा कन्वर्ट होऊ शकला नाही डबल बॅट बॉलला आणि त्यानंतर विकेटचं पतन घडलं असतं पण फ्री हिटच्या चेंडूमध्ये प्रथमेश सोनार हा सुरक्षित राहतोय मैदानामध्ये. जी हाँ, अगर देखने जाएंगे तो 2 ओवर की समाप्ति हो चुकी है और 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 18 रनों पर. अगर देखने जाएंगे तो टीम का अभी तक विकेट जा चुका है वो 1 विकेट जा चुका है. वो भी देखने जाएंगे तो निखिल के रूप में 1 विकेट जा चुका है. अब स्ट्राइक पर ओमकार तो नॉन स्ट्राइक पर प्रथमेश. जरूर अंतिम गेंद पर प्रथमेश को एक जीवन दान मिला. जो गेंद फ्री हिट खेलाई गई थी एक जीवन दान जरूर मिला. स्ट्राइक पर ओमकार तो नॉन स्ट्राइक पर प्रथमेश. गेंदबाजी मार पर नवीन गेंदबाज दाखिल हुआ है अक्षय चायके. गोलंदाजी बार करून दाखल होणारा गोलंदाज पाहतोय. पहिला चेंडू दिशाहीन फेकलाय. पंचांचा नो बॉलचा सिग्नल प्लस झोन. टोटली 3 धावा इथे दिल्या जाणार आहेत. 3 वरती विजयाची पिन मारणारे या 3 धावा बनवू शकतील का. थोडासा ऑफस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांनी त्यांनी नीट केलाय. 3 धावा इथे दिल्या जात आहेत. धावसंख्या 21 21 अंकांवरती पोहोचली असेल. अकुटप्याचा बॉल चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडतंय. कोणती धाब इथे दिली जात नाहीये. निर्धाव चेंडू आहे. ओमकार घाडी शांत गतीचा आहे. शांत गतीने खेळला जातो खेळ. तो क्रिकेटचा खेळ यावी आपण पाहतोय. नंतरचा चेंडू थोडासा यावी पाहायचा आहे. चांगल्या लेंथ वरती नाही टाकला जात आहे. पंच वाईट बॉलचा इशारा देईल. क्रिकेट म्हणजे काय. 30 षटकार चौकार मारणं म्हणजे क्रिकेटचा खेळ नाहीये. सिंगल डबल चालवून खेळणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे आणि तोच क्रिकेटचा खेळ आता मैदानामध्ये रंगत चालला असेल. अजून एक येतोय. डॉट बॉल इथे फेकला जातोय. जी हाँ, अक्षय अच्छी गेंदबाजी करते हुए हमें मैदान के अंदर नजर आ रहा है. खराब वहां पर बल्लेबाजी हमें ओमकार की तरफ से देखने मिली है. इस बार जरूर बड़ा फटका मारने का प्रयत्न. क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद. फिर से एक बार डॉट गेंद. कोई रन कोई नुकसान नहीं. अप्रतिम असं क्षेत्ररक्षण यावेळी आपण पाहतोय. एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये मूर्ती लहान पण कीर्ती महान असं व्यक्तिमत्व आहे. नंतरचा फटका. एक धाव घेण्याचा प्रयत्न. खोली कॉम्बिनेशन चुकलंय. अरे चुकलं.
मुखला येस इथे टोटली 3 धावा असेल. हरेची झाली इथे गडबड, केला तिथे घोटाळा. एकावरती 2 धावा इथे फ्री दिल्या जात आहेत. जशा धावा खरेदी कराव्या तशा धावा खरेदी केल्या गेल्या आहेत. 3 धावा या चेंडूवरती मिळत आहेत आणि या 3च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 25 या धावसंख्येवरती है. इस ओवर की आने वाली एक गेंद अभी भी शेष है. हल्के हाथ से खेला है, गेंद ट्रैवल हो रही है सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रनों के लिए. इस 2 रन को अगर जोड़ा जाए तो टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 27 रनों पर. 3 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर 27 रन, 1 विकेट के नुकसान पर. 3 षटकं इथे बघायला गेलं तर पहिल्या षटकामध्ये 11 धावा खर्च केल्या गेल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये टोटल 7 धावा खर्च केल्या असतील. जरूर कॅल्क्युलेट केलं जाते, वारंवार तर चर्चा केली जाते. डगआउटच्या दिशेने जर एक्स्ट्रा खेळाडू आलाय, थोडासा मेसेज संदेश दिला जातोय. कोणता संदेश असेल? कारण ओमकार घाडी हा जेवढा शांत दिसतोय ना तेवढा संयमी देखील खेळ खेळू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आता गरज आहे. अनेक वेळा नाचणे गावाला बिलॉंग करणारा हा ओमकार कशा प्रकारे खेळेल. अंतिम षटक घेऊन दाखल झालाय आदित्य यावी दाखल झाला असेल. आदित्यचा पहिला चेंडू थोडासा दिशेने यावी ठरतोय. पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. नियम क्रमांक 21 इथे मोडला जातोय. पुण्यात यार ओमकार यावी सज्ज झाला असेल प्रॉपिंग की सुरू खेळण्यासाठी. ये फटका आहे, हा फटका नक्कीच असेल. सो ब्युटिफुल, सो अलिगेट, जस्ट लुकिंग लाईक अ वाव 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 वाला फटका होता. अगदी नजाकत होती या चेंडूवरती आणि नजाकत. जी हाँ, अफलातून फटका हमें देखने मिला. प्रथमेश के बल्ले से सामने की दिशा में गेंद को ट्रैवल किया षटकार के लिए ओमकार. यावी अप्रतिम क्षेत्ररक्षण यावी घडलं असेल. अप्रतिम क्षेत्ररक्षण यावी आपण घडतंय. कॉलिंग कॉम्बिनेशन यावी दर्जेदार झालं. एक चेंडू तुझा तरी दुसरा चेंडू माझा असं समीकरण दाखवणारा हा मैदानामध्ये क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. हाच क्रिकेटचा खेळ आहे. अनेक वर्ष अनेक रजनी या गोलंदाजाने घालवलाय. तोच गोलंदाज पुढे एकदा ओमकारच्या समोर गोलंदाजी करतोय. ओमकार आदित्य इस बार जरूर हल्के हाथ से खेला था. क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद. डॉट गेंद, कोई रन कोई नुकसानी. ओमकार जरूर अच्छी बल्लेबाजी करते हुए नजर आ रहे हैं मैदान के अंदर. देखने जाएगा तो सलामी की जोड़ी लेकर मैदान के अंदर दाखिल हुए थे निखिल के साथ, लेकिन वो सलामी की जोड़ी पार्टनरशिप मैदान के अंदर बाकी नहीं रही. इस बार जरूर हल्ला बोल किया था. क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद. डॉट गेंद, कोई रन कोई नुकसानी. अजून या षटकातील शेवटचा चेंडू, पहिल्या इनिंग मधल्या शेवटचा चेंडूचा खेळ बाकी राहिला असेल. सुरुवात तर चांगली घडली होती पण शेवट गोड सोडू शकला नाहीये आणि तो शेवट गोड न करण्यासाठी ओमकार सज्ज झालाय. ऑफसाईडच्या लेग साईड ठीन टाकलेला चेंडू लेगस्टिकच्या बाहेरून जाणारा. पंचांचा वाईड बॉलचा इशारा येतोय. कहाणीमध्ये ट्विस्ट दाखल करणार ही धाबा इथे बनवल्या जात आहेत. एक धाव आता तोला मोलाची इथे बनत चालली असेल. एक धाव इथे अर्जित केली जाते. 1च्या मध्ये धावसंख्या 35 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा ओमकार हा फटका ब्लॉकल पद्धतीचा चेंडू होता. सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाते. त्यानंतर काय घडलंय? एकच धाव या स्पर्धेमध्ये आपण डाऊन घेणार आहोत. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. धावून फक्त एकच धाव कंप्लीट केली जाते. 1च्या मदतीने धावसंख्या 1 गडी बाद 36 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल आणि 37 धावांचं लक्ष या विजयासाठी ठेवलं असेल. मायक्रोफोनवरती तुर्तास बदल केला जातोय. आपल्या बरोबर जोडले जाणार आहेत सिनियर कॉमेडिएटर राजादादा देसाई सर आणि त्याचप्रमाणे हिंदीचा गोलंदाबाज सरदारजी शेख सर. जी हाँ जरूर 37 रनों का टारगेट रखा जा चुका है. दोनों भी बल्लेबाज 37 रनों का पीछा करते हुए नजर आने वाले मैदान के अंदर. आज के इस दूसरे दिन का देखने जाएगा तो 5वां मुकाबला मैदान का रंग ला रहा है. अब हमारे साथ माइक्रोफोन पर जुड़ने वाले हिंदी का एक बुलंद आवाज जिसे कहा जाता है रत्नागिरी का वॉइस ऑफ रत्नागिरी और मराठी का वॉइस ऑफ रत्नागिरी. जरूर एक तरफ राजा सर, दूसरी तरफ सरदार सर.
द फाईट क्लब. दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे आपण टॉससाठी या. ऑल सोमेश्वर फाईट क्लब संघनायक टॉससाठी या. आपली प्लेइंग लिस्ट अपडेट असेल तर अपडेट करून घ्या. ऑल सोमेश्वर फाईट क्लब दोन्ही संघांचे संघनायक टॉससाठी या. सदतीस धावांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेली जोडी स्ट्रायकिंग गेला. अक्षय चाळके नॉन स्ट्राईकला इथे आपल्याला फलंदाज पाहायला मिळतोय. मानस आणि बॉलिंग मार्कमध्ये इथे दाखल झालाय. पारचा पहिला बॉल परफेक्ट. तो टार्गेट गोलंदाजी करायची होती. थोडस फुटवर्क पाहायला मिळालं. लेझी डॉट बॉलने षटकाला सुरुवात करताना पार्थ ऑन दी बॅग. रॅपिड डिलिव्हरी बॅकहँड डिलिव्हरी पाहायला मिळते. मनगटाचा पुरेपूर करतोय वापर. टर्न करण्याचा गेला होता इथे विचार आणि यावेळी कोठून काढावा लागलाय बॉलला कारण तो टार्गेट गोलंदाजी इथे पाहायला मिळाली. दुसरा बॉल सलग इथे पाहायला मिळते. डॉट शानदार सुरुवात पार्थची इथे आपल्याला पाहायला मिळते. जी हाँ राजा सर, पार्थ की एक खासियत रही है वो ज्यादा विकेट पर गेंद नहीं करते, बल्लेबाज के मूवमेंट को पढ़ लेते हैं और उसी मूवमेंट के अनुसार वो गेंदबाजी कर लेते हैं और वही देखने को मिला. 2 गेंदें जो है पैर में गेंद की. इस बार भी क्रैकिंग यॉर्कर. ये कहानी है इनकी. पहले पढ़ लेते हैं, अध्ययन करते हैं, उसके बाद रिजल्ट ऐसे आता है और पार्थ ने बड़ा विकेट चटकाया है. अक्षय को जाना होगा डगआउट की ओर. रिप्ले आप देख सकते हैं. खूबसूरत यॉर्कर और इस यॉर्कर का जवाब नहीं था अक्षय के पास. पहली 2 गेंदें जरूर उन्होंने पैर में की, उसके बाद देखा थोड़ी सी सफल होकर बल्लेबाजी कर रहे, इसलिए जड़ में गेंद की और ये विकेट चटकाया है अक्षय का. अप्रतिम डिलिव्हरी ती पाहायला मिळाली. अक्षय सारख्या मातब्बर फलंदाजाचा केला गेलेला घात इथे पाहायला मिळतोय आणि इथे गोलंदाजी परफेक्ट लाईन लेन मध्ये. कारण पहिले 2 चेंडू परफेक्ट यॉर्क फेकले गेले होते आणि त्यानंतर फसवलं गेलं. गती कमी ठेवली, अचूकता ठेवली आणि ते उद्ध्वस्त केलं यष्टनला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. फलंदाज इथे दाखल झालाय. विघ्नेश या आधीच्या सामन्याचा विघ्नहर्ता ठरला होता. विघ्नेश तोच विघ्नेश इथे स्ट्रायकिंग गेला. बॉलिंग मार्क होती पार्थ. पुढील चेंडू राईट ओव्हर द विकेट. विघ्नेश पुन्हा एकदा विघ्नहर्ता बनेल का, तारणहार बनेल का पाहावं लागेल. आणि यावेळी फेकला गेलेला गाल पुन्हा एकदा परफेक्ट यॉर. बॅट चेंज घेतले. डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होईल. 2 धावा इथे मिळत आहेत. संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जातील त्या 2 धावा. जरूर मौका नहीं दे रहे गेंदबाज को इस समय. जिस तरीके से यहाँ पर जो है बल्लेबाजी चल रही है, जड़ में गेंदबाजी इस समय हो रही है और बल्लेबाज पूरी तरीके से बीट होते हुए नजर आ रहे हैं. और पार्थ में क्वालिटी है. राजापुर को बिलोंग करने वाला एक खिलाड़ी जिसने सच में कमाल का प्रदर्शन किया है और जिस रफ्तार के साथ एक गेंदबाजी कर रहे हैं, बल्लेबाज को दिक्कतें हो रही है रन बनाने में और ये क्वालिटी है पार्थ की. और राजा सर हमेशा शॉर्ट विकेट पर ऐसे गेंदबाज जो है विकेट लेने में सक्षम होते हैं. आणि इथे यॉर्कर खूप महत्वाचा ठरतो कारण जरा जरी मिस झाला तरी इथे विकेट मिळण्याची शक्यता दाट असते. परंतु इथे एकही चूक होऊ शकते. ज्यावेळी आपण यॉर्क फेकतो तुमची अचूकता पाहिजे आणि टार्गेट परफेक्ट पाहिजे. जर का इथे जरा जरी तुम्ही टप्पा मिस केला तर लो फुल टॉस बॅटवरती गावतो आणि त्यानंतर पंच केला जातो आणि सीमारेषेच्या बाहेर लगातार लगावले गेलेले फटके पाहायला मिळत असतात. पहिल्या षटकातील शेवटच्या चेंडू घेऊन पार्थ ऑन दी मार्क राईट राऊंड द विकेट. समोर विघ्नेश तारणहार आपल्या संघाला तारतोय का पाहूया. यावी गती कमी होती. टप्पा थोडासा आखूड जरूर पाहायला मिळालाय. पंच केलाय. निखिल होता. निखिल सारंगने बॉल फील्ड केलाय. डॉट बॉल येतोय. षटक क्रमांक समाप्त झाले. ते यावी पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या आहे फक्त 2 धावा. 37 रनों का एक लंबा लक्ष्य पूरा करना है और इस समय धीमी शुरुआत हम कह सकते हैं. और इस समय देखा जाए तो 35 रनों की जरूरत है आने वाली 15 गेंदों में. और अब बल्लेबाज के दिमाग में यही होगा डबल से तो काम बनने वाला है नहीं, चौके छक्के जड़ने का प्रयास करेंगे. मानस के पास काबिलियत है. अब इनकी बल्लेबाजी किस तरीके से सजती है देखना होगा. हर ओवर में 1 या 2 लंबे स्ट्रोक आना जरूरी है, तब जाकर इस विशाल स्कोर का पीछा आप आसानी के साथ कर सकते हैं. 2 रन बने हैं 1 विकेट के नुकसान पर. दूसरा ओवर लेकर आए नए गेंदबाज आर्यन. पिछले मुकाबले में राजा सर इसने काफी अच्छी गेंदबाजी की थी जिसके बलबूते पर मैच आखिरी गेंद तक चला गया था और उस आखिरी गेंद पर राज तोड़नकर ने छक्का जड़ा था. ये मोमेंट ऐसे ही आपको नजर आते हुए दिखेंगे, लेकिन इस बार क्या आर्यन वैसी गेंदबाजी करेंगे देखना होगा. दुसऱ्या षटकातील पहिला आर्यन ऑन दी मार्क राईट डाऊन द विकेट आणि समोर इथे आपल्याला फलंदाज सज्ज झालेला पाहायला मिळालाय. बॅकहँड डिलिव्हरी होती. मानससाठी फेकला गेलेला बॉल लेग स्टिकच्या बाहेर. इशारा वाईट बॉल. 1 रन एक्स्ट्रा इथे मिळते. दिशा मात्र कुठेतरी खराब पाहायला मिळते. भरकटलेली दिशा संघाची करेल दुर्दशा. यावी अफलातून डिलिव्हरी होती.
टप्पा अतिशय सुरेख अचूक होता, परंतु थोडीशी इथे चूक झाली. नो बॉल पाहायला मिळतोय. 1 रन आणि 22च्या स्वरूपात 2 धावा, एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. बॉल चुकीच्या दिशेने फेकला गेला. अचूकता इथे पाहायला मिळाली नाही. शॉर्ट पिच डिलिव्हरी करायचा होता बॉलला, परंतु जी नो लाईन आहे त्याच्या मागे राहिला थोडासा टप्पा आणि इथे मात्र कार्यक्रम झाला. 1+2 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. हाँ जरूर, बहुत ही अच्छा सफर दोनों टीमों का रहा है और आर्यन के खिलाफ कुछ अलग रणनीति बल्लेबाज करने की कोशिश करेंगे. मानस भी काफी शातिर बल्लेबाज है, उन्हें पता है किस तरीके से रन बनाने हैं और ये 37 रनों को पीछा करना है तो जिम्मेदारी अपने कंधों पर लेनी होगी. देखना होगा इस समय अब किस तरीके से यहाँ पर मानस बल्लेबाजी करते हैं. आर्यन की अगली गेंद मानस के लिए. मानस तयार आहे. राईट हँडेड फलंदाज आणि त्या दरम्यान फेकला गेलेला परफेक्ट पुन्हा एकदा ब्लॉक होलला टार्गेट करणारा बॉल इथे पाहायला मिळतोय. मिड विकेटच्या दिशेने खेळला प्रथमेश सुतार आहे तिथे. बॉल फील्ड करतोय. डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय आणि अशाच पद्धतीची अचूकता इथे दाखवणं गरजेचं आहे. कारण या फलंदाजाला जेवढं तुम्ही ऑन साईडला खेळवा तेवढं चांगलं राहील, परंतु यावेळी वाईडला न्यूयॉर्क फेकायचा होता. पंच केलाय स्ट्रेट, येतो मिड ऑफच्या दिशेने. बॉल फील्ड केला गेलाय. आणखीन एक डॉट बॉल. सलग दुसरा चेंडू इथे डॉट. इथे चुकलाय. मानस अंतिम क्षणी कुठेतरी नजर हटवतोय. आखून टप्पा होता, बाउन्स चांगला होता, हिट करू शकला नाही. बॅट बॉलचा कोणताही संपर्क कनेक्शन इथे झाला नाहीये. सलग तिसरा चेंडू इथे डॉट. दबाव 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 फलंदाजावरती, दबाव मानसवरती. आक्रमण करायचंय परंतु आक्रमण इथे केलं जात नाहीये. अचूकता पाहायला मिळाल्या गोलंदाजामध्ये आणि एक चांगलं व्हेरिएशन टप्प्यामध्ये तो इथे राखतोय. नेक्स्ट बॉल यावी मात्र चुकलाय चुकलाय चुकलाय. नेक्स्ट इच्छा खूपच राहिलाय बाहेर. बॉल येतो इथे वाईट बॉल. हाँ जरूर, लाइन और लेंथ को हर बार चेंज करने का प्रयास आर्यन कर रहे हैं. मानस स्ट्राइक पर है. इस बार ओवर पिच गेंद थी, लंबा स्ट्रोक जड़ने का प्रयास किया लेकिन ये जो है डॉट गेंद आती हुई. और पिछले कुछ मुकाबले में आपने ऑब्जर्व किया होगा राजा सर की पहली 2 ओवर में रन नहीं बने और आखिरी 2 ओवर की बात की जाए जिसमें 25-30 रन भी चेस किए गए हैं. आणि एक रणनीती राहिली, जो बेस्ट आहे त्याविरुद्ध बेस्ट खेळ करायचा आणि जेव्हा एखादा खराब चेंडू भेटेल त्यावेळी समाचार घ्यायचा. इथे खराब चेंडू मिळाला आणि परफेक्शन पाहायला मिळालं. मिड विकेटच्या दिशेने खेळला गेलेला फटका, चेंडू सीमा पार, धावा मिळाला 4. इथे होईल फलंदाजाचा जय जयकार. धावसंख्या पोहोचते यावेळी 11 धावा. अजूनही इथे आवश्यकता असर येणारे चेंडू आहेत 10 आणि 10 चेंडू मध्ये धावांची आवश्यकता इथे आपल्याला पाहायला मिळेल. 26 10 चेंडू 26 धावा. 13 रिक्वायर्ड रन रेट 13 रन पर ओव्हर. हे रिक्वायर्ड रन रेट इथे राहील. बॉलिंग मार्क मध्ये निखिल सारंग हा एक रॅपिड डिलिव्हरी करण्यासाठी ओळखला जाणारा गोलंदाज आहे, तो इथे सज्ज होईल. हाँ जरूर, अब विघ्नेश स्ट्राइक पर है. ये यहाँ से अब चांस लेना चाहेंगे क्योंकि अगर इस ओवर में रन नहीं बने तो बैकफुट पर आएगी टीम. देखना होगा किस तरीके से अब यहाँ से बल्लेबाजी की जाएगी. 26 रन चाहिए 10 गेंदों पर और 10 गेंदों पर कम से कम 2 या 3 लंबे स्ट्रोक आना जरूरी है. और पहली बार अंडरआर्म क्रिकेट में आपको 6 रन देखने को मिलते हैं और सीधा बल्लेबाजी करने पर ये रन आप जोड़ सकते हैं. 10 गेंदे 26 रनों की जरूरत. विघ्नेश स्ट्राइकिंग एंड पर सीधे बल्ले से खेला और पार्थ ने गेंद को बड़ी आसानी के साथ फील्ड किया. डॉट गेंद आती हुई. निखिल पहिलाच चेंडू ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवलाय. पंच करण्याचा प्रयत्न केला परंतु यावेळी खोदून काढलाय. चेंडूला दवडलंय. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून सीमारेषेच्या पलीकडे शानदार जानदार बहारदार षटकार. 6 धावा. तो चांस तो इस समय लेना है. अगर चांस नहीं लोगे तो मैच बहुत ज्यादा दूर चला जाएगा. वाइड का इशारा था. देखिए प्रेशर में आता है गेंदबाज, उन्हें पता है एक तरफ गेंदबाज गेंद डॉट करने की कोशिश करेगा, दूसरी ओर बल्लेबाज प्रहार करने की कोशिश करेगा और यही गर्माहट इस मुकाबले को आगे लेकर जाएगी. कोशिश विघ्नेश कर रहे हैं लेकिन इस बार जो टाइम होना चाहिए था वो टाइम नहीं हुआ है. लो फुल टॉस होता. या आधीचाच एक शानदार डिलिव्हरीवरती त्याने शानदार खेळ गेला फटका इथे आपण पाहिला, परंतु यावेळी लो फुल टॉस परंतु गती भन्नाट होती. परफेक्ट मिडल करू शकला नाही. मिस टाइम शॉट आणि डॉट बॉल. यावेळी निर्धाव चेंडू टाकण्यात यशस्वी ठरलाय तो निखिल. जरूर विघ्नेश प्रयास करेंगे आने वाली जितने भी गेंद. ओ यॉर्कर लाइन गेंद थी. प्रथमेश सोनार ने गेंद को रोका है. अपने जो वेट को पूरी तरीके से बैलेंस में रखते हुए ये 6 रन रोके हैं. 60 में भी 60 है और यहां भी रन थे 6. देखिए जिस तरीके से वो गिरे ना तो अपने आप को संभाल नहीं पाए लेकिन मैच को संभाला इस गेंद को रोकते हुए. जरूर, कारण इथे मात्र उंचीची कमी होती परंतु त्याने फिल्डिंगची हमी होती आणि 7 धावा त्याने इथे रोखल्यात. विघ्नेश प्रयत्न करतोय, लढतोय, झडतोय परंतु इथे त्याला मात्र नशिबाची साथ मिळत नाहीये. सामर्थ्य दाखवायचंय, प्रयत्न करतोय निखिल. पुढचा चेंडू. जरूर मैच बहुत ही अच्छा होने वाला है. अंदर की तरफ गेंद आई. रन लेना चाहते थे, रनों का खतरा हो सकता है और यहां पर ये विकेट मिला है.
और पिछले गेंद की हम बात करेंगे तो प्रथमेश सोनार ने जिस तरीके से उस गेंद को रोका है, कहीं ना कहीं मैच को अपने पक्ष में लेने का कार्य किया है। और इस एक ऐसे टॉप क्लास एक खिलाड़ी किसी भी क्षेत्र में रही है, चाहे लेदर क्रिकेट हो, चाहे टेनिस क्रिकेट हो, चाहे रबर क्रिकेट हो, चाहे बॉक्स क्रिकेट हो, सभी फॉर्मेट में एक अलग ही एनर्जी लेकर आते हैं। हाल ही में श्री साई स्पोर्ट्स की ओर से रेनी क्रिकेट हुई जिसमें फाइनलिस्ट इनकी टीम रही और उसमें सबसे ज्यादा रन बनाने वाले बल्लेबाज भी बने और इनके अपोनेंट मैं भी था क्वार्टर फाइनल में। जिस तरीके से उन्होंने वन मैन आर्मी बल्लेबाजी के काबिल तारीफ, जबरदस्त। ओरम क्रिकेट अंडरम क्रिकेट दोन्ही क्रिकेटमध्ये याचा बोलबाला राहिलाय। अनेक पारितोषिकांवरती त्यानं आपलं नाव कोरलंय। शानदार फलंदाजी आणि त्याचबरोबर गोलंदाजी ही ओळख राहिली प्रथमेश सोनारची। इथे चर्चा केली जाईल। भाऊकीला मैदानाच्या आतमध्ये आणलं गेलंय। पहिल्या सामन्यामध्ये निराश केलं। पॅडल स्वीप हा त्याची ओळख राहिली। पॅडल स्वीप हा त्याचा ब्रँड राहिलाय आणि तोच पॅडल स्वीपचा ब्रँडेड खेळाडू यावेळी भाऊकी मैदानाच्या आतमध्ये कसं रोखलं जाईल। प्रथमेशने या आधीच्या मॅच मध्ये चूक केली होती। 15 धावा त्याने 5 चेंडूमध्ये खर्च केले होते आणि तोच प्रथमेश पुन्हा एकदा बॉलिंग मार्ग वरती येतोय। इथे काय घडणार आहे, कशा पद्धतीने होईल फलंदाजी आणि कशी होईल गोलंदाजी पाहावं लागेल। हाँ जरूर, आज के दिन की अगर बात की जाए तो आरुष स्पोर्ट्स तुलसुंदे टीम ने 15 रन को मुकम्मल करने का कार्य किया है। क्या यहाँ से ये 19 रन बन पाएंगे? 5 गेंदों बन सकते हैं क्योंकि एडवांटेज है सामने। अगर आप 2-3 चौके छक्के जड़ सकते हो तो ये रन बनेंगे, लेकिन उसके लिए अच्छी मिडल, अच्छा टाइम और अच्छा टैप करना होगा। 3 का अगर मिलाप होता है तो ये रन बनेंगे क्योंकि 19 ये बहुत बड़ा स्कोर है। आखिरी ओवर में 5 ही गेंदे हैं जिस पर 19 रन बनाने होंगे इस समय। प्रॅक्टिस मेक अ परफेक्ट, प्लॅनिंग मेक अ विक्टर। आणि तुम्हाला प्रॅक्टिस आणि प्लॅनिंग हे खूप महत्वाचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सक्सेस होतो असता। त्यामुळेच तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचं 100% योगदान द्यावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही सक्सेस होणार आहात। आणि यासाठी सक्सेस इथे बनावं लागेल, प्रयत्न करावे लागतील, कारण प्रयत्नांशिवाय या जगामध्ये कोणतीही गोष्ट साध्य केली जात नाही। आणि एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर तुम्हाला प्रयत्न आणि प्रयत्न ही एकमेव गोष्ट तुम्हाला तारू शकते। ते प्रयत्न दोन्ही संघांकडून कोणत्या संघाचे बेस्ट होत आहेत तेही ते पाहावं लागेल। हाँ जरूर राजा सर, दुनिया जो है हमेशा जो ऊंचाई पर है उसकी तारीफ करती है, लेकिन जो स्ट्रगल उसने किया है, जिस तरीके से कई पापड़ बेलकर उस मुकाम तक वो पहुंचा है, वो कभी नहीं देखते। इसीलिए दुनिया को नजरअंदाज करना चाहिए। इसीलिए कहा जाता है अरिजीत सिंह के गाने और लोगों के ताने हमेशा दिल पर लगते हैं। इसको नजरअंदाज करते हुए आपको खेल करना होगा। पहिला या आधीचा चेंडू परफेक्ट लाईन लेन मध्ये होता, इनसाइड वाईड लाईनच्या आणि सलग दुसरा चेंडू इथे डॉट येतोय आणि याच दरम्यान या क्रीडांगणाचा बादशाह म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि कंप्लीट ही स्पर्धा जेव्हा सुरू झाली होती आणि त्या स्टार्टिंगचा जेव्हा आपण प्रारंभ केला होता आणि त्या काळामध्ये एकमेव असा या क्रीडांगणामध्ये बादशाह ठरलेला स्वीप शॉट खेळण्यात माहिर असणारा योगेश उत्तेकर यांचं इथे शुभ आगमन। त्याचबरोबर श्री गणेश क्रिकेट क्लबचे आणखीन एक फिरकी गोलंदाज रितेश लोखंडे यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे। मंडळाच्या वतीने या दोघांचंही सहर्ष स्वागत आहे। त्याच दरम्यान आलेला हा वाईड बॉल 1 रन सिंगल स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल। प्रथमेश सोनार नेक्स्ट बॉल। जरूर जरूर राजा सर, मैच खत्म नहीं हुआ, ये ओवर काफी लंबा होता हुआ नजर आ रहा है। तुम्हें अगर आइकॉन खिलाड़ियों की बात की जाए तो 80% आइकॉन जो है देखिए अतिरिक्त रन देने से बचते हैं, यही एक क्वालिटी है। लेकिन रत्नागिरी के क्रिकेटरों की बात की जाए तो वो विकेट के लिए जाते हैं। डॉट गेंद ही अंडरम क्रिकेट में विकेट है, मैं मानता हूं। जितनी डॉट गेंदे आप करोगे उतनी टीम को मजबूत स्थिति में लाओगे। 5 गेंदे करने हैं, उसमें 1 चौका जाएगा नो डाउट, लेकिन ये जो रन है जिसकी मैं अभी अभी बात कर रहा हूं, ये आपको कहीं ना कहीं हार की ओर लेकर जाते हैं। आणि इथे चूक सलग होते आपल्याला। प्रथमेश कंट्रोल राखत आहे, नियंत्रणामध्ये गोलंदाजी करताना पाहायला मिळाला नाही। सलग आलेल्या 2 एक्स्ट्रा बॉल आणि त्याचबरोबर फेकावला आणखीन एक तिसरा चेंडू वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे। पंचांना कवायत इथे करावी लागते, सातत्यपूर्ण कवायत करावी लागते। सलग तिसरा चेंडू वाईड बॉल। 5वां, 3 नहीं 5। और कहीं ना कहीं अब बातचीत हो रही, चर्चा हो रही, खर्चा हो रहा है। जब ऐसी बातचीत होती है ना, वो दबाव जो रिलीज होना चाहिए वो बढ़ जाता है। क्योंकि मैंने देखा है एक गेंद पर 9 रन चाहिए तब भी जाकर बोलते हैं, जो कटर गेंदबाज रहता है उसको सीधी गेंद करने के लिए कहते हैं, लेकिन गेंद वहां से कहीं ना कहीं और रुख अपनाते। 3 गेंदे 14 रनों की अभी भी जरूरत है। हाँ, एक गेंद अच्छी निकालेंगे, मैच खत्म होगा। और ऐसे ही मैच निकल जाता है हाथों से, जिस तरीके से रेत निकल जाती है हाथों से। आणि या आधीच्या सामन्यामध्ये ही प्रथमेशची चूक केली होती। शेवटच्या एका बॉलवरती 6 धावांची आवश्यकता असताना लगवला गेलेला टोला आणि त्यानंतर बदललेला रिझल्ट इथे आपण पाहिलाय। परंतु इथे मात्र नियंत्रण कंट्रोल राखणं गरजेचं असताना प्रथमेशचा पुढचा बॉल विघ्नहर्ता विघ्नेश आहे स्ट्रायकिंग एंडला, जो तारणहार बनलाय। हो वाईड लाईन योर परफेक्ट होता।
अचूकता पाहायला मिळाली यावेळी, कारण या आधीचे बॉल 5 वाईड फेकले, म्हणजे जवळजवळ त्याने एक पंचक एक्स्ट्रा फेकलाय आणि त्यानंतर हा वाईड बॉल, खराब चेंडू. इतना कुछ होने के बाद भी इनके चेहरे पर खुशी की लहर, ये कॉन्फिडेंस है, मैं कर सकता हूं और ये बता रहे हो। और 2 गेंदें, मैच खत्म नहीं हुआ है, क्या होगा देखना होगा। धीमी गेंद की, हाँ आपकी रफ्तार, आप कितनी टर्न करते हो ये मायने नहीं रखता, आप किस तरीके से विकेट टू विकेट गेंदबाजी करते हैं ये मायने रखता है। विकेट मिली है, देखिए ये और क्या चाहिए राजा सर। अनिल कुंबले सर की अगर आप गेंदबाजी देखोगे, लेग ब्रेक की एक्शन में गेंदबाजी जरूर करते, लेकिन टिप्पा खाने के बाद गेंद सीधी जाती, इसीलिए उन्होंने 10 विकेट लेने का कारनामा भी पाकिस्तान के खिलाफ अनिल कुंबले सर ने किया है। आणि या स्पर्धेतला सर्वात लांब लचक षटक टाकण्याचा मान ही इथे मात्र प्रथमेशला मिळतोय. 11 चेंडू या षटकामध्ये इथे फेकले त्याने, तरी हा समोरचा संघ मात्र इथे विजयी ठरू शकला नाही. परंतु जेवढी रॅपिड गोलंदाजी करत होता तेवढा तो स्वेर मारा करत होता, परंतु ज्यावेळी शेवटचा चेंडू सहजरित्या त्याने सोडला तिथे मात्र विकेट मिळाली. म्हणजे खराब चेंडू कधी कधी किती लकी ठरतो याचं उदाहरण या सामन्यामध्ये शेवटच्या बॉलमध्ये पाहायला मिळतंय. विजयी ठरलाय तो यावी आराध्य स्पोर्ट्स. जरूर जरूर, लेकिन जीत होती है आखिरकार, लेकिन अभी भी कह नहीं सकती कि टॉप 2 में कौन सी टीम क्वालिफाई हो पाएगी। जिस तरीके से कल हमने देखा राजा सर, वैसे आज नजारे देखने को मिलेंगे। ऑल सोमेश्वर आणि फाईट क्लब टॉसचा बॉस ठरलाय, तो फाईट क्लब संघ प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले. ऑल सोमेश्वर आपली सलामीची जोडी सज्ज राहूया, तोपर्यंत आपण डीजे वाल्यांना थोडस बिझी करूया.
रनअप मध्ये मात्र ओमकार तारलीला आपण पाहिलं होतं आणि यावेळी मात्र हे दोन विरोधक एकत्र खेळताना पाहायला मिळतात आणि ही युती झालेली पाहायला मिळते. कधी कधी आपण टेन्शन घेतो भाजप आणि काँग्रेस एकत्र येईल का, परंतु इथे मात्र दोन्ही एकत्र आलेले पाहायला मिळत आहेत. एका बाजूला सोहम भाटकर तर दुसऱ्या बाजूला ओमकार तारली. यावेळी स्ट्रायकिंग एंडला ओमकार तर नॉन स्ट्राईक एंडला इथे आपल्याला पाहायला मिळेल सोहम भाटकर आणि बॉलिंग मार्गवरती कुणाला इथे आजमावलं जाईल, कोणतं अस्त्र फाइट क्लबच्या माध्यमातून फाइट देण्यासाठी ते बाहेर काढलं जाईल पाहावं लागेल. हाँ जरूर राजा सर, जैसे कि आपने बात की युति की, तो पॉलिटिक्स में भी हमें पता है कि कौन किन के साथ जाएगा बता नहीं सकते. अब क्रिकेट भी उसी मुझे लगता है रास्ते पर चला है, क्योंकि कौन सा खिलाड़ी किस टीम से आने वाले समय में देखेगा ये हम बोल नहीं सकते. लेकिन मैं इतना ही कहूँगा, जिस भी टीम से आप प्रदर्शन करिए अच्छा करिए. जो भरोसा टीम के ओनर आप पर रखते हैं, जिसके लिए आपको बुलाया गया है, एज आप बॉलर रहेंगे, एज अ बल्लेबाज रहेंगे, तो आपको अच्छा प्रदर्शन करना होगा. तो आइए चलते हैं मैच के दरमियान. फाइट क्लब टीम ने टॉस जीता, पहले इस समय गेंदबाजी करने का फैसला किया. सबसे सफल गेंदबाज फाइट क्लब के सूरज इस समय अराउंड द विकेट से गेंदबाजी करेंगे. स्ट्राइकिंग एंड पर ओमकार तारली, रनबाजी स्ट्राइकिंग एंड पर. देखना होगा सूरज के खिलाफ किस तरीके से बल्लेबाजी करते. जड़ में थी, बढ़िया स्ट्रोक खेला है, लेकिन पहली गेंद पर यह चौका निकलता हुआ ओमकार तारली के बल्ले से. काफी सालों का अनुभव है और इस समय जो है ये पहली गेंद को फेस करते हुए बेहतरीन कवर ड्राइव लगाया और ये चौका हासिल किया है. सूरज की एक खासियत है, काफी अच्छी लाइनों लेन पर गेंदबाजी करते हैं. देखिए गेंदबाज तो अपना काम करते हैं, लेकिन जो फील्डर होते हैं उनको गेंद को रोकना होगा, वरना यहाँ से जो ये कॉन्फिडेंस लेवल होता है गेंदबाज का कम होता हुआ नजर आता है. जड़ में गेंद की इस बार रोका गया है. जी हाँ, प्रतीक थे, बढ़िया फील्डिंग. एक अच्छे ऑलराउंडर है फाइट क्लब के और एक खासियत है फाइट क्लब की, नए नए सितारों को लेकर खेलते हुए हमेशा नजर आते हैं और इस समय भी इस बड़ी प्रतियोगिता में खेलते हुए नजर आ रहे हैं. इस ओवर की अगली गेंद, अच्छी गेंद, बहुत ही अच्छा स्ट्रोक खेला. ओमकार तारली के बल्ले से चौका निकलता हुआ. रन संख्या बढ़ेगी इस 4 रनों के साथ 8 रन, यानी कि 2 चौके अब तक आ चुके हैं. एक गेम प्लान बनाने की कोशिश इस समय. ऑफ साइड दी ऑफ स्टंप पर गेंद जरूर थी और पहले ही मन बना लिया थी कि कवर की दिशा में खेलना है. लेग ब्रेक गेंदबाजी करने के लिए सूरज को जाना जाता है. टीम मीटिंग बीच मैदान में बुलाई गई है, देखना होगा. मुन्ना ये भी अच्छी गेंदबाजी कर लेते. मनीष ये भी अच्छी फॉर्म में चल रहा है. तो एक अच्छा कॉम्बिनेशन के साथ फाइट क्लब की टीम खेल रही है और पिछली गलतियों को बुलाकर ऑल सोमेश्वर की टीम अब यहां पर प्रदर्शन करना चाहेगी. सूरज इस ओवर की अगली गेंद लेकर ओमकार तारली के लिए. रन संख्या बढ़ी 8 रन. जड़ में गेंद थी, अच्छा स्ट्रोक, ये स्ट्रोक देकर जाएगा मात्र 2 रन. रन संख्या बढ़ेगी 10 रन. और जैसे कि इससे पहले प्रथम सोनार ने 11 गेंदों का ओवर किया था, ये रिकॉर्ड है, वो भी रिकॉर्ड टूटेगा. रिकॉर्ड बनते ही है टूटने के लिए. और इस समय अगर देखा जाए तो डॉट गेंद के साथ ओवर की समाप्ति हुई. पहला ओवर समाप्त हुआ है, रन बने हैं 10 बिना विकेट के नुकसान पर. धावसंख्या आपण पाहतोय पहिल्या षटकामध्ये समाप्त झाले. 10 धावा बनवल्या गेलेत आणि महत्वाची जोडी मैदानाच्या आतमध्ये सोहम भाटकर आणि ओमकार तारली. सोहम भाटकरचं हे होम ग्राउंड आहे आणि या होम ग्राउंड वरती त्याचा बोलबाला प्रत्येक वर्षी आपण पाहिलंय आणि या रत्नागिरी तालुक्याचा जर विचार केला ना तर याची चर्चा प्रत्येक स्पर्धेमध्ये राहिले. प्रत्येक स्पर्धेच्या जेव्हा सोहम भाटकर स्पर्धेमध्ये सहभागी झालाय, ऑल सोमेश्वर संघाकडून खेळत असताना ग्रामीण क्रिकेट यानं अक्षरशः गाजवले. असा खेळाडू आक्रमक रूप धारण करून स्ट्रायकिंग एंडला बॉलिंग मार्गवरती गोलंदाजी ते आपण पाहतोय. यावेळी देवकिरण. हाँ जरूर, अब बीच मैदान में ऐसे ही मेरे जहन में बात है और यादें ताज़ा हुई. कैलाशवासी प्रवीण जी भाटकर सर की यादें हमें यहाँ पर काफ़ी सालों पीछे लेकर चली गई. एक बहुत बड़ा सितारा हमारे बीच नहीं है, लेकिन इस सितारे ने सिर्फ रत्नागिरी ही नहीं, महाराष्ट्र के हर एक कोने में रत्नागिरी का नाम ऊंचा किया है. और मैं अल्लाह से दुआ करूँगा कि उनकी जो फैमिली है, आने वाले उनकी जो जीवन है, सब मुसीबतें उनसे काफ़ी दूर रहे और वो अच्छा जीवन बिताए. तो जरूर कैलाशवासी प्रवीण जी भाटकर सर की जगह हमारे दिल में हमेशा है वो और रहेगी, इसमें कोई संदेह नहीं है. तो इसी यादें ताज़ा ही मेरे जहन में वो बात आई थी ग्रैंड सेरेमनी की, और 40+ में भी वो खेलते हुए नजर आए. बहुत ही ज़बरदस्त, उसमें वो लाजवाब थे. और ऐसा मुझे लगता है जैसे कि आपने देखा होगा मूवीज में नट सम्राट, असा कलाकार पुन्हा होणे नाही, तसंच असा क्रिकेटर आणि असा माणूस पुन्हा होणे नाहीये. तर खरंच आज जिथे कुठे ते असतील ते खुश असतील, ज्या पद्धतीने त्याने या क्रिकेटसाठी आपलं पूर्ण जीवन अर्पण केलंय. असं कोणते गाव नाही जिथे किरण प्रवीण भाटकरचं नाव नाही.
कारण त्याची एक ओळख राहिली. एक क्रिकेट संघटक म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं. तळागाळातील सर्व खेळाडूंना एकत्र आणायचं, संघ बांधायचा आणि रत्नागिरी असू द्या किंवा रत्नागिरीच्या बाहेर असू द्या पण लढायचं, आवाज द्यायचा आणि विविध संघांना उभं करायचं, नवीन खेळाडूंना उभं करायचं, ही ओळख राहिली. आणि त्याचाच पुतळा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात होतं यावेळी सोहम बाटकर. एक शानदार कव्हरच्या दिशेने खेळला गेलेला फटका, पहिलाच बॉल इथे डॉट आलाय. पाहूया दुसरं षटक, पुढील चेंडू घेऊन येते बॉलिंग मार्गवरती सज्ज होते गोलंदाज. यावेळी लेग ब्रेक आहे, मिस टाइम शॉट आहे, स्ट्रेट खेळतोय मिड ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षक जर्सी क्रमांक 01 त्याच्या माध्यमातून बॉल फील्ड केला गेलाय. पाहायला मिळतोय शानदार डॉट बॉल. हाँ जरूर देखिए काफी कम टीमों में ऐसा सेलिब्रेशन देखने को मिलता है. जैसी गेंद डॉट जाती है, जब भी अच्छा प्रदर्शन होता है तो फाइट क्लब के हर एक खिलाड़ी मोटिवेट करते हैं. देखिए रिएक्शन भी देखिए, गलत हुआ तो रिएक्शन देखने को मिला. ये पूरा टीम वर्क लेकर खेलते हैं बीच मैदान में. कष्टानं कमावलं जातं आणि एकाच झटक्यात गमावलं जातं. आता कष्टाने मात्र चांगली गोलंदाजी तिथे केली होती आणि इथे मात्र खलाप पाहायला मिळाले. आणि त्याच दरम्यान या क्रीडा नगरीमध्ये आगमन होते व्हॉलीबॉल चा एक उत्कृष्ट खेळाडू आणि भगवती किल्ला संघाचा एक बेताज लिफ्टर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो साहिल मोंडकर या क्रीडा नगरीमध्ये दाखल झाले. मंडळाच्या वतीने साहिल मोंडकर आपलं या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. यावेळी मिड विकेटच्या दिशेने खेळला गेलेला फटका होता, उंच हवेमध्ये पाहायला मिळाला. मिड विकेटला फील्ड केला गेलाय, त्यावर 1 रन संघाच्या नावावरती इथे घेतली जाईल. तो जरूर यहाँ पर बातचीत की जा रही. जैसे ही राजा सर आपने साहिल भाई की बात की, अब जाकर आपको मिलेंगे तो बर्फ से भी काफी ठंडे नजर आएंगे, लेकिन बीच मैदान में मिलेंगे तो मुझे लगता है उनसे ज्यादा गर्म कोई नहीं, हॉट कोई नहीं, एग्रेसिव कोई नहीं है. खेल में पूरा जान झोंक देते हैं, सीखने वाली बात है. जब भी आप कोई भी खेल करते हो अच्छे टीम को बांधने के लिए ऐसे एग्रेशन जो होना चाहिए वो साहिल भाई के पास है. वेलकम भाई, आपका तहे दिल से स्वागत है इस खूबसूरत प्रतियोगिता में. यावेळी फिकला गेलेला परफेक्ट शॉट होता, उंच हवेमध्ये खेळला गेलाय, फील्ड केला जाईल, त्यावर 1 रन. 1 रन इथे चपळाईने प्राप्त केली गेली. एक रन ही तेवढीच महत्वाची आहे जेवढा एक बॉल टॉट महत्वाचा आहे. बॉलिंग मार्कवरती वारंवार फेकले जाणारे यॉर्क बॉल इथे पाहायला मिळतात. रवी किरण ऑन दी मार्क आहे, आयकॉन प्लेअर आहे आणि आयकॉन भूमिका तो इथे बजावतोय. ओमकार तारली स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज. पुढील चेंडू रवी किरण याचा राईट अराउंड द विकेट. लेग साईडचा जर आपण चर्चा केली तर शॉर्ट स्क्वेअर लेगला एक प्लेअर घेतला गेलाय. मिड विकेटला एक प्लेअर आपण इथे पाहतोय आणि त्यानंतर खेळला गेलेला फटका मिड विकेटला आहे. क्षेत्ररक्षक आहे, थोडीशी खलबली पाहायला मिळते परंतु येतोय इथे डॉट बॉल. षटक क्रमांक समाप्त होतोय. ते यावी दुसरं आणि धावसंख्या इथे पाहायला मिळेल ते 18. नाबाद 18 धावांची पार्टनरशिप या सलामीच्या जोडीकडून. तिसरं षटक कोणाच्या हातामध्ये इथे सोपवलं जाईल. तत्पूर्वी आपण चर्चा करत होतो साहिल मोंडकरची, कारण व्हॉलीबॉल असा खेळ आहे तिथे तुम्हाला शांत राहून चालत नाही. तुमची बॉडी वॉर्म राहिली पाहिजे, कारण जेवढे तुम्ही वॉर्म राहाल ना तेवढे तुम्ही मॅच मध्ये राहाल. आणि प्रत्येक वेळी साहिलचे एक वैशिष्ट्य राहिले, तो वॉर्म राहतो आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण सहकार्यांना तो गरम ठेवतो. कारण गरम डोक्याचा, गरम बॉडीचा आणि गरम पद्धतीने खेळला जाणारा खेळ म्हणजे व्हॉलीबॉल आहे. लाजवाब फिटनेस लागतं आणि परफेक्शन लागतं. तुम्हाला फ्लाय व्हायचं आहे, काउंटर करायचं आहे, स्मॅश करायचं आहे, ताकद नजाकत सर्व काही. व्हॉलीबॉलचा किंग साहिल मोंडकर, सहर्ष स्वागत. जरूर अतीर ये आइकॉन खिलाड़ी है फाइट क्लब की ओर से. वाइट का इशारा जरूर आया है, समझा रहे हैं उनको और इन्हें पता है किस तरीके से गेंदबाजी करना है. सामने एक शातिर बल्लेबाज है, ओ लेग ब्रेक गेंद, ओ कमाल की गेंद है, चिप्पा खाने के बाद बाहर की तरफ. और इस एसपीएल की सबसे खूबसूरत गेंद जो शुभम ने की थी, क्या कमाल की गेंद थी कल के दिन में, और विकेट चटकाया था, वो यादें हैं. अब यूट्यूब पर जाकर वो गेंदबाजी देख सकते हैं. इस बीच देखा जाए तो ऑफ ब्रेक गेंद थी, फंसा लिया था, तीर ने मोमेंट को पढ़ लिया था. बहुत ही शानदार एफर्ट्स के साथ यहाँ पर जो है रोकने का प्रयास किया, लेकिन गेंद जाती हुई डिक्लेयर क्षेत्र में 2 रनों के लिए. इस एफर्ट के बारे में राजा सर क्या कहोगे आप? प्रयत्न तो शानदार होते, जीवाची बाजी लगावली गेली, बॉल रोखण्याचा पुरेपूर प्रयत्न केला गेला, प्रयत्न अपुरे ठरले परंतु सरस फिल्डिंग इथे पाहायला मिळाली. आदिल पावस्कर आयकॉन प्लेअर, बॉलिंग मार्क वरती राईट आर्म डाऊन द विकेट. समोर सोहम बाटकर, लेग ब्रेक चेंडू होता, मिस टाइम शॉट आहे. कव्हरच्या दिशेने खेळायचा विचार होता, बॉल वरती उशिराने बॅटचा झालेला प्रहार, त्यामुळे मिस टाइम पाहायला मिळतो. शॉट फील्ड केला गेलाय. 1 रन इथे प्राप्त होईल, धावसंख्या पोहोचते ते यावी 22 अंकावरती. नेक्स्ट बॉल आदिल पावस्कर याचा ओमकार तारलीसाठी. यावी यॉर्क होता, ऑफ ब्रेक चेंडू इथे पाहायला मिळतोय. रनआउटची संधी परंतु कंप्लीट केली जाते. एक सिंगल
प्रत्येक बॉलवरती धाव घेण्याचा केला गेलाय प्रयत्न. एक चांगलं रनिंग कोऑर्डिनेशन पाहायला मिळते, कॉलिंग कोऑर्डिनेशन पाहायला मिळाले आणि दॅट्स कॉल क्रिकेट. तुम्हाला चौकार षटकार जेव्हा लागत नाही ना तेव्हा सिंगल डबल घेऊन धावसंख्येला पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे आणि त्यानंतर एखादा खराब चेंडूवरती असा प्रहार करायचा आहे. पुन्हा एकदा इथे पाहायला मिळतोय सोहम बाटकर ऑन फायर. बॉल गेला सीमारेषा पार, बेडा झाला पार, धावा मिळाला 4. शानदार चौकार. फ्लातून शॉट, प्रॉपर टायपिंग, परफेक्ट मिडल, क्लासी शॉट आहे. कव्हरच्या डोक्यावरून चेंडूला दवडले सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी. हाँ जरूर 15 गेंदों पर 27 रनों की साझेदारी बन चुकी है, यानी कि 9 रन के औसत से रन बनाते हुए ऑल सोमेश्वर के दोनों बल्लेबाज ओमकार थारली और सोहम भाटकर. तो अब मुन्ना आए हैं गेंदबाजी के लिए. रन संख्या की बात की जाए तो 27 रन बने हैं. मुन्ना जिनके पास काफी अनुभव है फाइट क्लब की ओर से खेलने का, टीम बांधे रखने में इस खिलाड़ी का अहम रोल है. देखना होगा. बहुत ही जबरदस्त प्रदर्शन केबी स्टार चैंपियंस ट्रॉफी में रहा है. गेंदबाजी के बलबूते पर कई अच्छा प्रदर्शन किया और शिवगर्जना न्यूखोल के दरमियान भी बहुत ही अच्छा प्रदर्शन मुन्ना ने किया है. अब इस बड़ी प्रतियोगिता में देखना होगा मुन्ना किस तरीके से गेंदबाजी करते हैं. पहली गेंद थी, जड़ में गेंद थी, अक्रॉस खेलने का प्रयास किया था, रन आउट का खतरा नहीं, विकेट मिली है. यहां पर बोल्ड आउट किया है, विकेट मिलती हुई ओमकार तारली बैक टू द पेविलियन. मुन्नाचा पहिलाच बॉल ओमकार तारकीला मुन्नाने लावला चुन्ना आणि मैदानाच्या बाहेर धाडले गेले. ते यावी ओमकार तारली याला. मुन्ना ब्रँड आहे, मुन्ना ओळख आहे आणि मुन्ना भाटकरकडे तगडा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावरती पहिलाच बॉल परफेक्ट ब्लॉक होलला टार्गेट करणारा, हलकसं स्विंग केला, टर्न दिला आणि उजवी यष्टी केली उद्ध्वस्त. ओमकार तारली डगआउटच्या दिशेने. मुन्ना ऑन फायर. नेक्स्ट बॉल यावी अलॉंग द कार्पेट खेळलाय, ड्राईव्ह केलाय, कव्हरला भेटतोय, छेदतोय, सीमारेषेला आग लावतोय आणि बॉल जातोय. 4 धावांसाठी फरार. जरूर 31 रन बने हैं और इस बार अब देखिए विकेट को यहाँ पर ज़्यादा महत्व नहीं दिया जाएगा. रन यहाँ पर बनाने हैं ऑल सोमेश्वर टीम को और संकेत ने आते प्रहार किया है. बढ़िया स्ट्रोक 4 रन, यानी कि तकरीबन आने वाली गेंदों पर और 2 चौके जड़ने की कोशिश करेंगे, लेकिन मुन्ना इतनी आसानी के साथ उनको ये मौका नहीं देना चाहते. बहुत ही बढ़िया स्ट्रोक था. जी हाँ, ये चौका मिलेगा. पहले ही पढ़ लिया था, बाहर की तरफ गेंद आएगी, कट किया, टैप भी था उस गेंद पर और ये चौका आता हुआ. आणि हा याची होम ग्राउंड आहे याच्यावरती तो लहानसा मोठा झाला. याच मैदानावरती याचा बोल बाजार राहिले आणि बघता बघता संपूर्ण रत्नागिरी तालुक्यामध्ये हा फेमस झालेला खेळाडू आहे आणि त्यामुळे मुन्नाकडून इथे चूक झाली. त्याच्या रडारमध्ये बॉल सापडला. ज्यावेळी तुम्ही ऑफ स्टिकच्या बाहेर गुडलेनवरती बॉल ठेवाल त्यावेळी तुम्हाला याच पद्धतीचे क्लासी शॉट पाहायला मिळतील. ऑफसाईडचा किंग आहे हा. या मैदानाचा तगडा अनुभव आहे आणि कमी आणि हमी या दोन्ही या क्रीडांगणाचे याला माहिती आहे. यावी परफेक्ट नजर पाहायला मिळते बॉलवरती. बॉलला सोडून दिलं गेलं, यष्टीरक्षक नाकाम ठरला. वाईड +2 एकूण 3 धावा इथे मिळत आहेत एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये. हाँ जरूर यहाँ से इस एक्स्ट्रा गेंदों से बचना चाहेंगे. 38 रन बने हैं, 2 गेंदें अभी भी शेष है इस पहली पारी की और मुन्ना देखना होगा किस तरीके से गेंदबाजी करते हैं. बहुत ही अच्छी फॉर्म में स्ट्राइकिंग इन पर संकेत. ऑफ स्टंप के बाहर गेंद थी, कट किया है, 2 रन देकर जाएगा स्ट्रोक. अगर छोड़ते तो शायद एक्स्ट्रा ये वाइड का भी रन बन सकता था, परंतु त्याही पेक्षा मला इथे चौकार लगवायचा होता आणि तो प्रयत्न होता. पुन्हा एकदा त्याला ऑफ स्टिकच्या बाहेर मिळाला होता आणि 4 धावा घेण्याचा त्याचा इथे विचार होता. धावसंख्या 40 या अंकावरती जाऊन पोहोचले. एक धमाकेदार सुरुवात इथे पाहायला मिळाली ओमकार आणि सोम याची, परंतु त्यानंतर ओमकार मात्र इथे गारज झाला आणि संकेत इथे दाखल झाला आणि त्याच्या माध्यमातून अतिशय प्रतिम सपोर्ट संघाला इथे मिळतोय. मुन्ना नेक्स्ट बॉल राईट अराउंड द विकेट आणि समोर संकेत इथे खेळण्यासाठी सज्ज. यावेळी लेग ब्रेक चेंडू करायचा केला गेला होता विचार, परंतु यावेळी काय घडले, थोडीशी गफलत झाली. कॉलिंग कोऑर्डिनेशन रॉंग झालं. यस नो वेट मध्ये फसला आणि यावेळी सोहम बाटकर मैदानाच्या बाहेर जाऊन बसला. दुसरी विकेट इथे गमावले ऑल सोमेश्वर संघाने. हाँ जरूर काफ़ी दूर से यानी कि आउट ऑफ कंट्री से भी देखा जा रहा है और हमारे साथी सौरज मयकर साहब इन्होंने कहा कि लंदन से भी हमारे कुछ चाहने वाले इस प्रतियोगिता को देख रहे हैं. अकील भाई ये भी कतर से इस मैच का मजा ले रहे हैं. तो इन तमाम हस्तियों का, तमाम हमारे मेहमानों का और तमाम दोस्तों का हम बहुत बहुत शुक्रगुजार हैं. इतनी दूर होने के बावजूद भी आप SPL को वहाँ से मोहब्बत दे रहे हैं. हजारो दर्शक यावेळी ऑनलाईन वरती या स्पर्धेचा आनंद घेत आहेत आणि कालच्या दिवसाचा जर आपण विचार केला तर 17,000 लोकांनी ही स्पर्धा ऑनलाईन पाहिले. त्यामुळे
हे सर्व श्रेय रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हचं त्यांच्यामुळे हा SPL सर्वदूर पसरला आणि बघता बघता पहिलाच दिवस 17,000 लोकांनी या स्पर्धेचा आनंद घेतलाय आणि एखादी ग्रामीण क्षेत्रातील भव्य दिव्य आयोजन असणारी ही स्पर्धा पहिल्या दिवसामध्ये जर व्ह्युअर्सची आपण संख्या पाहिली तर 17,000 आपण पाहिले होते आणि दुसऱ्या दिवसामध्ये ही मॅच ऑनलाईन चालू आहे आणि आतापर्यंत 14,000 लोकांनी या स्पर्धेचा आनंद घेतलाय आणि हा ब्रँड राहिलाय, ही ओळख राहिली SPLची आणि म्हणूनच बघता बघता रत्नागिरी तालुका नव्हे, जिल्हा नव्हे, ते संपूर्ण महाराष्ट्र मध्ये ज्या स्पर्धेचा बोलबाला राहिलाय आणि ज्या स्पर्धेमध्ये भले भले आयकॉन प्लेयर इथे येऊन खेळ करताना पाहायला मिळाल्या ती स्पर्धा म्हणजेच SPL 2025 सोमेश्वर प्रीमियर लीग। हाँ, जानकारी के हिसाब से बता रहे शफू सैयद साहब, ये हमारे साथ लंदन से जुड़े हुए हैं। थैंक यू सो मच सैयद साहब, दुआ में याद रखना और हमेशा ऐसे मोहब्बत हमें देते रहिए। बहुत ही अच्छे कमेंट्स भी आ रहे हैं और उस कमेंट्स में हमारी भी तारीफ हो रही है। हम बहुत बहुत शुक्रगुजार हैं रत्नागिरी स्पोर्ट्स लाइव और SPL के ऑर्गेनाइजर का, जिन्होंने फिर से एक बार हम पर भरोसा दिखाया और इस प्रतियोगिता का आंखों देखा हाल सुनाने के लिए हमको चुना। तो हमारे सक्सेस के पीछे इन्हीं का भी बहुत बड़ा हात आहे। जरूर, जेव्हा आयोजन चांगलं असतं, नियोजन चांगलं असतं, तेव्हा स्पर्धेचा बोलबाला होत असतो आणि या दोन्ही गोष्टी इथे या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतात। यांच्यामध्ये एकजूट पाहायला मिळते आणि त्या एकजुटीचंच फळ आपल्याला यशामध्ये परावर्तित करता येतं आणि जे हे यश आहे ते एकट्या दुकट्याचं नाहीये, तर ज्याच्यावेळी तुम्ही एकत्र येता, ज्याच्यावेळी तुम्ही एकमेकांच्या हाताला हात देता, एकमेकांना साथ देता, त्याचवेळी अशक्य गोष्टी शक्य घडत असतात आणि ती अशक्य गोष्टी शक्य करण्याचा कारनामा यावेळी जय हनुमान क्रिकेट मंडळाने ते केलाय आणि त्याचमुळे या SPL यावेळी टॉप लेवलच्या फॉर्मॅट मध्ये पाहायला मिळतोय। हाँ जरूर, अगर गिने चुने प्रतियोगिता देखा जाए तो टॉप 5 में कुछ प्रतियोगिता आते हैं जिसमें न्यू हनुमान ड्यूटीवाड़ी NHD वो भी रहेगी, KB स्टार चैंपियंस ट्रॉफी भी रहेगी, SPL भी रहेगी, सोमेश्वर प्रीमियर लीग, जय भंडारी चैंपियंस ट्रॉफी भी रहेगी और आने वाले समय में देखा जाए तो कई ऐसी प्रतियोगिता है जो खेलते हुए नजर आएगी। जो मिरकरौड़ा में होती है दिलदार महफिल क्रिकेट क्लब की ओर से भी बड़ी प्रतियोगिता आने वाले समय में देखने को मिलेगी। जीतने के लिए चाहिए 42 रन, यानी कि 20 गेंदों पर 42 रन चाहिए। आइकॉन का यहाँ पर जो एक प्लान यहाँ पर किया है कि आइकॉन को भेजेंगे और ये 42 रन यहाँ से बनेंगे। फाइट क्लब ने ये दांव खेला है, क्या ये दांव सही साबित पड़ेगा, देखना होगा। 20 गेंदे हैं, 42 रनों की जरूरत है। यह हाई वोल्टेज ड्रामा होने वाला है राजा सर, और सामने फिरकी का जादूगर सोहम भाटकर है। क्या लगता है आपको? सोम इथे हवी ठरलाय, फलंदाजी सरस, गोलंदाजी पहिला बॉल खराब पाहायला मिळतोय, भरकटलाय, पहिलाच बॉल खराब पाहायला मिळालाय, व्हाईट बॉलचा इशारा, अतिरिक्त दबाव, खातं मात्र इथे ओपन होतंय। दबाव घेऊन चालणार नाही तर दबावामध्ये प्रभाव पडावा लागेल आणि तो प्रभाव इथे सोम भाटकरला पडायचा आहे। समोर स्ट्रायकिंग गेटला इथे आपण आयकॉन प्लेअर इथे पाहतोय देवकिरण, ज्याची गोलंदाजी सरस राहिली, फलंदाजी कशी करेल पाहावं लागेल। पॉवर प्लेचं पहिलं षटक लेग ब्रेक होता, सॉफ्ट हँडचा वापर केला, फक्त प्लेस केला, मिड विकेटच्या दिशेने ओमकार तारली बॉल फील्ड करतोय, येतो इथे डॉट बॉल। सोम ऑन दी मार्क, नेक्स्ट बॉल रविकिरण फार्मर साठी फेकला जाणारा बॉल आहे, पुन्हा एकदा लेग ब्रेक चेंडू होता, ड्राईव्ह केलाय, स्ट्रेट येतोय, मिड ऑनला हे संकेत करत नाहीये, चूक करतोय बॉल फील्ड, आणखीन एक डॉट बॉल, दबाव यावी फलंदाजावरती येईल। डोर डायचा सामना इथे आपण जरूर म्हणू शकतो, कारण सामना जिंकणे इथे क्रमप्राप्त आहे, जिंकावाच लागेल, इथे हार पत्करून चालणार नाहीये दोन्ही संघांना आणि त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल। यावेळी गती कमी होती परंतु टप्पा अचूक होता, बॅटच्या इनसाइड एज घेतला, पायावरती आदळला बॉल आणि त्यानंतर आणखीन एक सरस डॉट बॉल पाहायला मिळतोय। अप्रतिम गोलंदाजी, या क्रीडांगणाचा तगडा अनुभव असणारा सोहम भाटकर याची। और अभी अभी NHD भी जीत कर आए हैं तो उनका कॉन्फिडेंस लेवल सातों आसमान के ऊपर रहेगा और उस पे सोने पे सुहागा, यानी कि होम ग्राउंड घर के करीब ही ये मुकाबले हैं, तो ये और एक एनर्जी देने वाली बात रहेगी सोहम के लिए। 42 रन को अगर पूरा करना है तो अब चांस तो बल्लेबाजों को लेना ही होगा इस मुकाबले में। इस बार अच्छा स्ट्रोक है जी हाँ, चांस लिया और इसी के साथ यहाँ पर पहला चौका जो है देवकिरण के बल्ले से निकलता हुआ। तुम्हाला धोका तर स्वीकारावाच लागेल, असं म्हटलं जातं की जो धोका स्वीकारतो त्याचा तोटा होतो, परंतु मित्रांनो नेहमी लक्षात घ्या, जो धोका स्वीकारतो तो मोठा होतो। तुम्हाला जर मोठा व्हायचं तर तुम्हाला रिस्क घ्यावीच लागेल, रिस्क मध्ये तुमचा खेळ बहरला पाहिजे, रिस्क घेऊन तुम्ही डाऊन होऊन चालणार नाहीये, तर अप होणं गरजेचं आहे, उभं राहावं लागेल, पुन्हा लढावं लागेल। बरेच लाख अडथळे येतील आपल्या समोर, परंतु त्यालाच आपण त्या अडथळ्यांवर मात मात्र इथे करावी लागेल। पुन्हा एकदा बॉलिंग बारवरती राईट हँड डाऊन द विकेट, सोहम पुढील चेंडू घेऊन यावी इन स्विंग चेंडू ड्राईव्ह केलाय, स्ट्रेट येतोय मिड ऑफच्या दिशेने, एक क्लासी शॉट अलॉंग द कार्पेट आणि तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण। षटक क्रमांक समाप्त झाले ते यावी पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपण पाहतोय 5 धावा।
तो राजा सर 15 गेंदों पर 37 रनों की जरूरत है। जितने भी फैंस है ऑल सोमेश्वर और फाइट क्लब के, वो यहाँ पर जरूर दुआ कर रहे होंगे कि हमारी टीम यहाँ से जीते, लेकिन जीतेगा वही जो गलतियों से बचेगा। 5 रन बने पहली ओवर की समाप्ति पर। देखा जाए तो 15 गेंदे हैं, 37 रनों की जरूरत है। किस तरीके से बल्लेबाजी होगी। अतीर है स्ट्राइकिंग एंड पर, बहुत ही अच्छी बल्लेबाजी कर लेते हैं अतीर। अर्णव के हाथों में गेंद है, ये लोकल स्टार है और अर्णव ने भी काफी अच्छी गेंदबाजी की है अपने टीम की ओर से। देखना होगा अतीर अब किस तरीके से बल्लेबाजी करते हैं। कम से कम 10 या 12 रन किसी भी हाल में इस ओवर में बनने चाहिए फाइट क्लब टीम को, तब जाकर वो कम बैक कर सकती है, क्योंकि विशाल स्कोर का पीछा करना है, यानी कि 42 रनों का पीछा करना है फाइट क्लब को। यस सर, यानंतर होणारा सामना आरुष स्पोर्ट्स विरुद्ध केबी स्टार। दोन्ही संघाचे संघनायक टॉस साठी या। आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे विरुद्ध केबी स्टार, दोन्ही संघांचे संघनायक आपल्याला विनंती केली जाते टॉस साठी या। यावेळी वाईट बॉल इथे पाहायला मिळालाय, खराब चेंडू इथे पाहायला मिळतोय। उगवता सितारा रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो गोलंदाज ऑन दी मार्ग। यावेळी लेग ब्रेक चेंडू होता, फिंगर मॅजिक पाहायला मिळतोय। ड्राईव्ह केलाय, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला जातोय, त्याच्यावर 1 रन इथे मिळेल। शाबासकी दिली गेली कारण अचूकता या गोलंदाजाकडे आणि तो उभा राहतोय समोर। एक तगडा आयकॉन प्लेअर इथे आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु कोण मोठा कोण लहान याला महत्व नाहीये, तर तुमचा खेळ कसा महान होईल याला इथे महत्व आहे। आणि एक चांगली कामगिरी या गोलंदाजाच्या माध्यमातून। हाँ जरूर, एक बहुत बड़ी बात इस प्रतियोगिता में देखने को मिली, हर टीम ने नए यानी कि टैलेंट को आगे लाने का कार्य किया है। प्रेशर में नहीं है कि बड़ी प्रतियोगिता है, यहां से रिस्क हो सकता है। वाइट का इशारा देखिए जरूर आया, लेकिन फिर भी कैप्टन भरोसा दिखा रहे हैं। जैसे कि ऑल करला की ओर से चिपलून को बिलोंग करने वाले जुनेद को मौका मिला था, क्या कमाल की गेंदबाजी की थी उन्होंने, क्वालिफाई भी कर चुकी है, तो टॉप 8 में देखना होगा किस तरीके से प्रदर्शन करती है। बढ़िया गेंद है, फॉलो थ्रू में फील्ड किया है, डॉट गेंद आएगी। जैसे जैसे बड़ी प्रतियोगिता में छोटे छोटे खिलाड़ी खेलते हुए नजर आएंगे, वो बड़े बड़े खिलाड़ियों को भी टशन देने का कार्य करेंगे, कहेंगे रुको सबर करो, हम आ चुके हैं इस मैदान के अंदर। जी हाँ, और जब जब कॉन्फिडेंस के लेवल आपका बढ़ता जाएगा तो आपका खेल भी उभरता हुआ नजर आएगा। वाइट का इशारा आएगा। यावेळी लेग ब्रेक खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु लेग स्टिकला सोडून जाणारा बॉल इथे ठरले। जेवढं वळण अपेक्षित होतं तेवढं इथे मिळालं नाही, त्यामुळे वाईट बॉल इथे पाहायला मिळतोय। एक उभरता खेळाडू रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं। यावेळी स्ट्रेट ड्राइव्ह खेळ, अफलातून फिल्डिंग आहे, लाजवाब फिल्डिंग आहे। मिड ऑफला फिल्डिंग करत असताना हा खेळाडू इथे आपण पाहिलंय, काय फिल्डिंग केली, ड्राइव्ह केलं, उजव्या बाजूला झुकला, बॉल वरती शेवटपर्यंत नजर ठेवली। चिन्मयच्या माध्यमातून अतिशय अप्रतिम फिल्डिंग। फक्त गोलंदाज आणि फलंदाज मॅच जिंकून देतं, तो साल गेला, तो जमाना गेला। इथे क्षेत्ररक्षक ही तेवढाच महत्वाचा आहे जेवढा फलंदाज आणि गोलंदाज महत्वाचा आहे। अफलातून फील्डिंग, और ये मुमकिन हो पाया मेट्रो की इस गेंद की वजह से, ये मुमकिन हो पाया एसपीएल के प्रतियोगिता की वजह से, ये मुमकिन हो पाया है कैप्टन के भरोसे की वजह से। मान लीजिए एक गेंद पर 6 रन चाहिए और इस प्रकार से अगर फील्डिंग हो तो मुझे लगता है सदियों तक उस फील्डिंग को याद किया जाएगा। पूरी तरीके से बांधे रखा है गेंदबाज ने, कमाल की गेंदबाजी चल रही है। आणि वारंवार टप्प्यामध्ये व्हेरिएशन मित्रांनो आपल्याला इथे पाहायला मिळते। कधी लेग स्टिकच्या बाहेर बॉल ठेवतोय, कधी मिडल स्टिकला ठेवतोय, कधी ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवतोय। इन आणि आउट दोन्ही टर्न करताना तो पाहायला मिळतोय आणि हे व्हेरिएशन महत्वाचं आहे। तुम्ही जर एकाच पद्धतीने एकाच स्टाईल मध्ये जर गोलंदाजी करत असाल तर समोरचा फलंदाज आपल्याला हवी ठरतो, परंतु ज्यावेळी तुम्ही व्हेरिएशन करता, इन आउट बॉल करता, त्यावेळी तुम्ही गोलंदाज सरस ठरतो आणि हा सरस गोलंदाजी करताना हा गोलंदाज इथे पाहायला मिळालाय। लाजवाब गोलंदाजी, शानदार टप्पा मेंटेन करतोय आणि त्याचमुळे हावी ठरलाय फलंदाजावरती तो हा गोलंदाज। पुढील चेंडू यावेळी वाईड लाईन यॉर्क फेकायचा होता, परंतु खूपच बाहेर राहिला बॉल। पंचाचा समांतर हातामध्ये इशारा आपल्यापर्यंत पोहोचला, पाहायला मिळाला वाईट बॉल। एक सिंगल रन संघाच्या खात्यामध्ये। जरूर 11 रन बने हैं और अभी भी ओपनिंग साझेदारी बीच मैदान में, इस बार नहीं रोक पाएंगे, गैप निकालने में कामयाब हुए। 6 रन यहां पर मिलते हुए, जिस स्ट्रोक की सख्त जरूरत थी फाइट क्लब टीम को। मैच अभी भी ऑन है, रन संख्या बनी 17। देखा जाए तो अब यहां से बनाने होंगे आने वाली 10 गेंदों पर दोस्तों। 25 रनों की जरूरत है आने वाले 10 गेंदों पर। मैच खत्म नहीं हुआ है क्योंकि इस छक्के ने फिर से एक बार मैच में वापस लाए। जिस तरीके से छक्का जड़ा था बल्लेबाज ने, उन्हें पता है कि किस तरीके से बल्लेबाजी करने, ये ओवर भी काफी ज्यादा निर्णायक साबित हो सकता है। अतीर को ज्यादा मौका नहीं मिला है, मात्र 1 रन बनाकर बल्लेबाजी कर रहे हैं, लेकिन इस समय देखा जाए तो देव किरण के बल्ले से निर्णायक समय पर छक्का लगा है। आने वाली गेंद रहेगी 10 और जीतने के लिए 25 रनों की जरूरत है। नए टैलेंट को फिर से एक बार ऑल सोमेश्वर की ओर से लाया गया है। गेंदबाजी के लिए आते हुए संचित आए हैं। संचित यावेळी बॉलिंग मार्क होती आपल्याला इथे पाहायला मिळेल। संचित काणेकर आधीच्या सामन्याचा ही जो
छोटा पॅकेट बडा धमाका, छोटा तीर वार करे गंभीर, पहिला बॉल फुल टॉस, अप्रतिम फिल्डिंग आहे, शानदार फील्ड सपोर्ट इथे मिळतोय, एकच रन इथे मिळेल. टप्पा चुकला होता परंतु इथे कार्यक्रम करण्याचा विचार केला परंतु प्रॉपरली मिडल झाला नाही आणि जेवढी उंची इथे मात्र जास्त मिळाली परंतु लांबी जेवढी अपेक्षित होती तेवढी इथे मिळत नाही. शानदार फिल्डिंग, एक सिंगल संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. जरूर देवकिरण और आतिर काफी समय ले चुके हैं. अब यहाँ से फाइट क्लब के सभी सपोर्टर यही कहेंगे कि ये मैच लेकर जाए, लेकिन इतना आसान नहीं रहेगा. अब देवकिरण को चांस लेना होगा. देखिए चांस लोगे तभी यहाँ से रन बनने वाले हैं. विकेट का कोई महत्व अब नहीं रहता क्योंकि 9 गेंदें हैं, 24 रनों की जरूरत है. देखना होगा गेंदबाज किस तरीके से गेंदबाजी करते हैं. कवर की दिशा में खेला है, बढ़िया स्ट्रोक और ये 4 रन निकलते हुए. क्या कमाल का जगह बनाकर खेला. शायद मन बना लिया था गेंद यही आएगी और मैं ऐसे स्ट्रोक खेलूंगा. ऐसा होता है जब आप पूरी तरीके से माइंड को अपने अंडर कंट्रोल कर लेते हो. आणि पहिल्याच बॉल वरती प्रहार करत असताना बैठी घेतला आणि त्यानंतर इथे फटका लगावला. आपण एक क्लिप वारंवार इंस्टाग्राम वरती ऐकत होतो, डब्बे में डब्बा डब्बे में केक, अभी तू मेरा तमाशा टेक. आणि हेच इथे सांगताना हा देवकिरण इथे पाहायला मिळतोय. गुड नाईट टेक, तमाशा टेक अशा पद्धतीने खेळला गेलेला फटका, अफलातून फटका, लाजवाब ड्राईव्ह कव्हरच्या दिशेने सीमारेषेच्या बाहेर 4 धाबांसाठी. पहिल्या चेंडूवरती झाला स्वार, सीमारेषेच्या बॉल केला पार, धाबा मिळाला 4 आणि ज्याची गरज होती तो मिळतो इथे चौकार. नो बॉल प्लस 4 रन, एकूण 5 धाबा इथे मिळतील, एकूण 5 धाबा इथे मिळणार आहेत. थोडासा निराश होईल परंतु निराश होऊन चालणार नाही. एक चूक झाली पुन्हा करू नका परंतु पुन्हा एकदा उभारी घ्या, उडावं लागेल कारण इथे चूक झाले, पुन्हा उभं राहावं लागेल आणि खंबीरता आणि त्याचबरोबर स्वतःचं सामर्थ्य इथे दाखवणं गरजेचं आहे. राईट ऑन द विकेट, पुढील चेंडू. जरूर 23 रन बने हैं, 9 गेंदों पर 19 रनों की जरूरत है. देवकिरण ने फिर से एक बार फाइट क्लब को मैच में लाया है कि यहां से ये मैच लेकर जाएंगे. देखना होगा थोड़ा सा प्रेशर जरूर रहेगा गेंदबाज के ऊपर, लेकिन उस प्रेशर को नजरअंदाज करते हुए गेंदबाजी की जाएगी. अच्छी गेंद थी, लेग साइड की दिशा में खेला है, 1 रन आसानी के साथ यहां पर लेने का मौका था लेकिन मना किया है देवकिरण ने. कहा कि आने वाले सभी गेंदों को मैं फेस करूंगा, उस पर रन बनाऊंगा. इस आने वाली गेंदों पर अगर 5-6 रन बनते तो मौका बनेगा फाइट क्लब को मैच में आने का. वो रन कब बनेंगे, किस तरीके से बनेंगे, ये आने वाला समय तय करेगा. लेकिन देवकिरण कि यहां से लंबा ही जड़ेंगे, देखना होगा. एक बिग हिट इथे आवश्यकच आहे आणि तो खेळावी फटका खेळलाय, अलॉंग द कार्पेट आहे, अपलातून फटका, लाजवाब टायमिंग, स्वीट साऊंड, परफेक्ट मिडल आणि ग्राउंडला स्पर्श करत सीमारेषेला आग लावत बॉल झालाय फरार. धाबा मिळाला 4, शानदार चौकार. देखिए समय लिया देवकिरण ने और अपनी इस किरणों के साथ यहां पर कहीं ना कहीं अपने टीम का भविष्य उजाड़ते हुए नजर आ रहे. 27 रन बन चुके, 15 रनों की जरूरत है 7 गेंदों पर. देखना होगा किसका यहां पर किस्मत साथ देती है, लेकिन इस समय फाइट क्लब को 7 गेंदों पर 15 रनों की जरूरत है. देवकिरण बहुत ही दमदार बल्लेबाजी करते हुए 18 रन अब तक बनाए 12 गेंदों पर. संचित गाणेकर पुढचा चेंडू घेऊन देवकिरण साठी पुन्हा एकदा रॅपिड डिलिव्हरी, पायावरती आदळतोय, डिक्लेअर झोन मध्ये कॅरी होईल आणि इथे पंचांच्या माध्यमातून नो बॉलचा इशारा, नो +2, एकूण 3 धाबा इथे मिळत आहेत. पंचांच्या माध्यमातून इशारा आपल्यापर्यंत पोहोचतोय, चर्चा होईल, बातचीत होईल, थोडीसे सलाम मसलत होईल आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. अतिशय अप्रतिम अशी फलंदाजी देवकिरणच्या माध्यमातून. देवकिरणचा देव इथे मात्र पावला असं संघासाठी जरूर म्हणावं लागेल. फाईट क्लबचा एक चांगली फाईट इथे सुरू आहे. सर्व लाईनमन, मेन एम्पायर, स्क्वेअर लेग एम्पायर, 3rd एम्पायर, 4th एम्पायर आणि त्याचबरोबर लाईनमन इथे चर्चा करतील. करावी लागेल कारण मोठा मंच आहे आणि मोठ्या मंचवरती लगावला गेणारा हा मोठा पंच इथे पाहायला मिळतोय. कोण कोणावरती ठरणार हवी ही इथे आपल्याला या षटकामध्ये पाहायला मिळेल. दरम्यान इथे पाहिलं जाते काय येतोय निर्णय, अंतिम निर्णय पाहूया. यस, निर्णय मागे घेतला गेलाय, टीम मीटिंग मध्ये घेतला गेलेला निर्णय, पंचांच्या टीम मीटिंग मध्ये घेतला निर्णय आणि तो इथे ग्राह्य धरला जातोय. चूक कबूल केली गेली आणि इथे मात्र दोन धाबा मिळतील. डिक्लेअर झोन मध्ये गेले त्यामुळे धाबा मिळतील त्या 2. 6 चेंडू मध्ये 13 धाबांची आवश्यकता. शेवटचा चेंडू घेऊन संचित घाणेकर ऑन दी मार्क.
हाँ जरूर राजा सर, अगर फाइट क्लब टीम इस रणों को मुकम्मल करती तो आज के दिन में टॉप स्कोर चेस किया जाएगा। क्या वो कारनामा करेगी? ये ताकत रखती है फाइट क्लब की टीम। और इस समय डॉट गेंद आई है और कहीं ना कहीं अगर देखा जाए तो मैच एक नाजुक मोड़ पर आकर रुका है। 5 गेंदें हैं, अब यहां से 13 रनों की जरूरत है। देखना होगा किसको जीत का यहां पर सेलिब्रेशन करने का मौका मिलेगा। ऑल सोमेश्वर या फाइट क्लब, दोनों भी टीमें फाइट करती हुई बीच मैदान में। 5 गेंदें 13 रन। आणि इथे वातावरण टाईट करते, एवढी जबरदस्त चाललेली फाईट इथे फाईट क्लबची पाहायला मिळाले। 5 चेंडू 13 धावा। पहिले 2 चेंडू इथे खूप निर्णायक ठरेल, कारण पहिले 2 चेंडू मध्ये जर इथे तुम्ही अचूकता गमावलीत किंवा स्वेर मारा पाहायला मिळाला किंवा एखादा बेक इथे जर आला तर कम्प्लिटली दबाव निर्माण होऊ शकतो। आणि इथे मात्र हुकमाचा एक्का वापरला गेलाय, जे अस्त्र आहे ते बाहेर काढलं गेले, याच्यावरती विश्वास दाखवला जातोय। त्याचं नाव आहे ओमकार तारली। ओमकार तारली ऑन द मार्क, राईट आर्म राऊंड द विकेट। समोर फलंदाजीला आपल्याला पाहायला मिळेल, स्ट्राइकिंग एंडला तो यावी अतिल। जरूर सराहना करनी होगी। पहले 2 ओवर ऑल सोमेश्वर के पक्ष में रहे, लेकिन आखिरी तीसरा ओवर की अगर बात की जाए तो जिसमें बहुत ही अच्छे बल्लेबाजी की देवकिरण ने और मैच में जान फूंक दी है। 5 गेंदे है, 13 रनों की जरूरत है। तो देखना होगा अतीर क्या यहां से सिंगल लेकर देवकिरण को स्ट्राइक पर लाएंगे या यहां से अतीर अब अपने बल्लेबाजी से ये चौके जड़ेंगे। देखना होगा। ओमकार के हाथों में गेंद थमाई है। इस ओवर की पहली गेंद हल्के हाथों से खेला है, लेकिन गेंद जाती हुई डिक्लेयर क्षेत्र में 2 रनों के लिए। गेम प्लान तो यही है, जिस तरीके से बैट का फ्लो रोका गया था, सिंगल लेना है, देवकिरण को स्ट्राइक पर लाना है, लेकिन जितनी भी गेंदें फेस करेंगे अतीर भी यहां पर रन बनाना चाहेंगे। इस 2 रनों से स्कोर कार्ड आगे बढ़ेगा। 31 रन, 4 गेंदें 11 रनों की जरूरत। सीधे बल्ले से खेला है, रोकना चाहते थे, रोक लिया गया है, रनआउट का अपील किया है, लेकिन डिसीजन से पहले ही अतीर डगआउट की ओर रवाना हो चुके हैं। तो यहां पर ये रनआउट का विकेट मिला है। देखना होगा, अभी भी 3 गेंदें हैं और जीतने के लिए देखिए 3 गेंदें हैं राजा सर और 11 रनों की जरूरत है। मॅच अजूनही बॅलन्स आहे, कोण जिंकेल कोण हरेल हे छाती ठोकपणे आपण सांगू शकत नाही, कारण शेवटच्या बॉल पर्यंत जाणार आहे हा सामना। कारण इथे स्ट्राइकिंग एंडला देवकिरणला आणायचं होतं आणि त्यासाठी रचला गेलेला प्लॅन होता सिंगल घेण्याचा प्रयत्न करायचा, परंतु पळत सुटायचं। आणि इथे मात्र स्ट्राइकिंग एंडला इथे आपल्याला देवकिरण पोहोचलेला पाहायला मिळाला, परंतु नॉन स्ट्राइक एंडला पोहोचू शकला नाही तो अतीर। ओमकार ऑन दी मार्क, 3 चेंडू 11 धावा। रोमर्षक चाललेला सामना इथे आपल्याला पाहायला मिळतोय। अंडर क्रिकेटचं थरार इथे अनुभवायला मिळालंय आणि एक चांगलं द्वंद्व फाइट क्लब वर्सेस ऑल सोमेश्वर। ओमकार तारली पुढील चेंडू, 3 चेंडू 11 धावा। ओमकारचा हा बॉल परफेक्ट यॉर्क आहे, मिड विकेटच्या दिशेने खेळलाय, चेंडू सीमारेषेच्या पलीकडे जातोय। 4 धावांसाठी शानदार चौकार इथे पाहायला मिळालाय। 2 गेंदें 7 रनों की जरूरत है। ऐसा लग रहा है कि ये भी मुकाबला आखिरी गेंद तक जाएगा। डेफिनेटली जाएगा, क्योंकि अब आने वाली 2 गेंदें हैं, 7 रनों की जरूरत है। और देवकिरण एक जबरदस्त पारी यहां पर सजाते हुए, ओमकार के हाथों में गेंद है और एक के हाथ में बल्ला है। अस्तित्व टिका हुआ है इन दोनों के टीम का, इन दोनों के पास। ओमकार के हाथों में गेंद, 2 गेंदें 7 रनों की जरूरत। देवकिरण ऑन स्ट्राइक, जड़ में गेंद थी, सीधे बल्ले से खेला, रोका गया है और इसी के साथ एक डॉट गेंद आई है। 1 गेंद 7 रन की जरूरत है। अगर यहां से छक्का भी लगता है तो मुकाबला टाई होगा। और इस प्रतियोगिता के रूल्स के अनुसार देखा जाए तो रूल्स के अनुसार ऑल सोमेश्वर की टीम जीत जाएगी। कंपलसरी चेस है। और वही अगर यहां से कुछ गड़बड़ी की ओमकार ने तो ये कुछ उल्टा हो सकता है। जैसे आपने पॉलिटिक्स में कुछ बातें की है, उसी के नजरिए से मैं कहूंगा अंत भला तो सब भला। अब किसका भला होगा आने वाला वक्त बताएगा। ओमकार अभी भी प्रेशर में। ओमकारने फक्त बॉल सोडून दिलाय, स्ट्रेट खेळला गेलेला फटका। या विजय 4 धावांसाठी 4 धावा इथे मिळत आहेत आणि या बॉलवरती आलेला चौकार कुठेतरी क्लोज घेऊन गेलाय, ज्याचा उपयोग शेवटला आपल्याला जरूर इथे पडेल। परंतु यावेळी मात्र सामना जिंकला गेलाय ऑल सोमेश्वर संघाच्या माध्यमातून। विजयी संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन। यानंतर आणखीन एक मोठी स्पर्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल। 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारीच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा नाईट ओपन अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा 2025 पर्व इथे आपण पाहतोय। जय भंडारी चषक, जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी म्हणून या ट्रॉफीकडे पाहिलं जातं। रोख रक्कम 51,111 व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 25,555। 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी अंडरआर्म क्रिकेट ओपन बॉक्स स्पर्धा इथे आपल्याला पाहायला मिळेल। ओपन अंडरआर्म क्रिकेटचा थरार पाहायला मिळणार आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी ओपन
अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा 2025 दिनांक 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी पाहायला विसरू नका. जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी 2025. आज आपला सहकारी मित्र तुळशीदास पवार यांचा आहे वाढदिवस आणि तोही ते आपण साजरा करणार आहोत आणि त्यानंतर पुढील सामना इथे खेळवला जाईल. आयोजन नियोजन करत असताना प्रत्येक मित्राची साथ खूप महत्वाची असते आणि असाच आमचा एक सहकारी ज्याने दिवसाची रात्र करून आमच्या साथीला साथ दिले, खूप मेहनत घेतले, तो तुळशीदास. आणि त्या तुळशीदासचा आम्ही इथे करणार आहोत वाढदिवस साजरा. कारण ही संधी आपल्याला आयुष्यात कमी प्रमाणात मिळत असते किंवा एखादं भव्य दिव्य आयोजन असतं आणि त्या आयोजनाच्या निमित्ताने आपल्या मित्रपरिवारातील एखादा जर मित्राचा वाढदिवस असेल तर तो आनंद त्यालाही मिळत असतो आणि त्याही पेक्षा आपण केलेल्या कष्टाचं चीज होतंय हा एक दुसरा आनंद असतो आणि तो आनंद यावेळी तुळशीदासला आम्ही देणारही आहोत आणि त्याचा आपण आनंद घेणार आहोत. तुळशीदास, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देव सोमेश्वराच्या कृपेने, आई नवलाईच्या कृपेने आणि भैरी भवानीच्या कृपेने आपल्याला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्याचबरोबर यश, कीर्ती, धनसंपदा सर्व काही लाभू दे अशी प्रार्थना करतो आणि तुळशीदास याला वाढदिवसाच्या शुभेच्छा इथे व्यक्त करतो. तुलसीदास भाई, आपको जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं मेरी ओर से.
ऑन द विकेट. पहिला बॉल भन्नाट गती आहे, अफलातून डिलिव्हरी, लेग ब्रेक होता. बॉडी लेंथला टार्गेट करतोय हा बॉल, पायावरती आदळतोय, जातोय डिक्लेअर 2 मध्ये. धावा मिळत आहेत 2. लेग बाईच्या स्वरूपात खातं इथे ओपन होतंय ते संघाचं. निशांत पुढील चेंडू घेऊन राज तोडणकर याच्यासाठी. जी हाँ, अगली गेंद लेके राइट एंड राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहे सामने बल्लेबाज है वराज तोरनकर. तो नॉन स्ट्राइक पर देखने मिल रहा है सही गेंद. इस बार जरूर पंच आउट खेला था, फील्डिंग वहां पर मौजूद था, क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद था. डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं कोई नुकसान नहीं, जरूर टीम का खाता खुल चुका है. टीम का स्कोर अभी तक है वो 2 रनों पर. उसी के साथ अगली गेंद लेकर ईशान, जरूर उल्टा सुल्टा गेंदबाज, डॉट गेंद फिर एक बार. आणि यावेळी जर आपण पाहिलं तर फुटमार्कला टार्गेट करणारी गोलंदाजी आहे आणि वारंवार अंडरआर्म क्रिकेट मधील ब्रह्मास्त्र म्हणून ज्या बॉलकडे पाहिलं जातं ती लाईन लेंथ या बॉलमध्ये पाहायला मिळाली. परफेक्ट यॉर्कर, ब्लॉक होलला टार्गेट करणारा यॉर्कर इथे पाहायला मिळतोय. ईशान नेक्स्ट बॉल घेऊन राजसाठी. यावेळी बॅक हँड डिलिव्हरी आहे, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, शॉर्ट पॉइंटच्या दिशेने बॉल फील्ड केला गेलाय. डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें ईशान की तरफ से देखने मिल रही है. और स्ट्राइक पर अगर देखना जाएगा तो उसी के साथ एक ताकतवर बल्लेबाज वो है राज तोरनकर. जी हाँ, इस बार भी जरूर अंपायर का इशारा, वाइड गेंद, एक अतकित रन मिलेगा. और इसे 1 रन को अगर जोड़ा जाए तो टीम का स्कोर धीरे धीरे सरक रहा है वो 3 रनों पर. 3 धावा. पहिले षटक प्रगती पदावरती राज तोडणकर ऑन दी मार्क. यावेळी बॅट मात्र बॉलवरती आणली नाही, पायावर आदळू दिला आणि बॉल मात्र इथे क्रीडांगणाच्या आतमध्येच राहिलाय. बॉल फील्ड केला गेलाय, एकही रन इथे मिळू शकली नाही. डॉट बॉल. षटक क्रमांक समाप्त झाले ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या आहे फक्त आणि फक्त 3 धावा. सावध अशी केली गेलेली सुरुवात. ईशानने मात्र इथे शांत ठेवलं ते राजला आणि एक लाजवाब सुरुवात आपल्या संघाला करून देत असताना इथे आपण पाहतोय आरुष स्पोर्ट्स संघाचा याबी ईशान. चिन्मय जरूर अपने टीम की तरफ से दूसरा शतक लेकर मैदान के दाखिल हुए. तो स्ट्राइक पर सैयान, तो नॉन स्ट्राइक पर राज तोरनकर. गेंदबाजी मार्ग पर दाखिल हुआ है चिन्मय, जरूर अपने टीम की तरफ से दूसरा शतक लेकर मैदान के दाखिल हुआ है. अपने ओवर की पहली गेंद लेकर चिन्मय आडिवडेकर. ऑस्टिंगच्या बाहेरचा बॉल परफेक्ट आहे. सय्याम मात्र इथे बॉल पर्यंत पोहोचू शकला नाही, जाऊ दिलं बॉलला, परंतु इथे आलाय डॉट बॉल. डॉट बॉलने षटकाला सुरुवात करतोय तो यावेळी चिन्मय आडिवडेकर. अगली गेंद लेकर चिन्मय, जरूर सामने सैयान होगा. इस बार जरूर ब्लॉक होल में गेंद डाली थी लेकिन हुई है डांडी गुल, पत्ता कर दे गुल, सैयान की डांडी गुल. अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है चिन्मय की तरफ से. फलंदाजाला परली भूल, दांडी झाली गुल, गोलंदाजी ठरली पॉवरफुल. शानदार गोलंदाजी, अचूकता इथे पाहायला मिळाले. ऑफ स्टिक, वाईड लाईन, यॉर्क, परफेक्ट, यू मिस आय हिट, हिट केलं यष्टीला आणि इथे मात्र मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला गेलाय तो फलंदाजाला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये तो सय्याम येथे माघारी परतलाय. शादाब. जी हाँ राजा सर, अगर बात करेंगे पिछली मैचों की तो चिन्मय की तरफ से अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है. पिछले बहुत मैच चिन्मय की तरफ से हमें गेंदबाजी उनकी तरफ से देखने मिली और अच्छी गेंदबाजी उनकी तरफ से हमें देखने मिली. अगर देखने जाएंगे तो इस ओवर के आने वाली 3 गेंदें शेष है. 3 गेंदों में कितने षटकार, कितने चौकार लगाए जाते, कितने रन बनाए जाते, यही देखना होगा. अगली गेंद लेकर चिन्मय अपने ओवर की राइट राउंड विकेट से. सामने शादाब हल्के हाथ से खेला है, गेंद ट्रैवल हो रही है सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रन के लिए. 2 रन को जोड़ा जाए तो 2 रन की मदद से धीरे धीरे टीम का स्कोर आगे बढ़ रहा है वो 5 रनों पर. 1 विकेट अभी तक जा चुका है अपने टीम का. उसी के साथ चिन्मय पुढचा चेंडू राइट हैंड राउंड द विकेट. यावेळी थोडासा शफल होण्याचा इथे विचार होता. बॅटची एज घेतले अलॉंग द गार्बेज. ओ इथे काय घडलं, इथे काय घडलंय, थोडीशी खलबली झाली होती परंतु बॉलला फील्ड केलं गेलंय. सायोने बॉल इथे फील्ड केलाय, आवश्यकता इथे नव्हती आणि रिस्क कुठे घेतली गे. जिथे चौकार आणि षटकार आहे त्या दिशेने फेकला गेलेला हा थ्रो होता. थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली परंतु सीमारेषेच्या दरम्यान साहू होता, साहूने बॉल इथे फील्ड केला त्यामुळे 1च रन संघाला इथे मिळाले. राज तोडणकर स्ट्रायकिंग एंडला येईल. समोर असेल चिन्मय विरुद्ध राज विरुद्ध चिन्मय असं द्वंद्व. एकाच्या हातामध्ये बॉल आहे ते दुसऱ्याच्या हातामध्ये आहे बॅट आणि बॉल मधलं हे युद्ध इथे आपण पाहतोय या SPLच्या क्रीडांगणावरती. बॉलिंग मार्गमध्ये चिन्मय. नेक्स्ट बॉल फॉर राज. अंतिम गेंद लेकर जरूर इस ओवर की आने वाली 1 गेंद शेष है. फलंदाज मतलब कि बल्लेबाज जो स्ट्राइक पर है राइट हैंड बल्लेबाज राज तोरनकर, अच्छी बल्लेबाजी उनकी तरफ से हमें देखने मिलती है. अंतिम गेंद लेकर जरूर लेग स्टंप के बाहर गेंद गई है.
अंपायर का इशारा, व्हाइट गेंद, 1 रन मिलेगा। 1 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर जहां पहुंचा है वो 7 रनों पर 1 विकेट के नुकसान पर। अंतिम गेंद लेकर चिन्मय, सिल्वर डब्बे की गेंद जरूर ब्लॉक होल में डाली थी गेंद, ट्रैवल हुई सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रन के लिए। देखने जाएगा तो 2 ओवर की समाप्ति हो चुकी है और 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 9 रनों पर 1 विकेट के नुकसान पर। 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते 9। रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा नाईट ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा 2025 चं पर्व जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं आणि या स्पर्धेचे ऑर्गनायझर पिंट्या मांजरेकर यांचं इथे झालेलं शुभागमन। SPL च्या या क्रीडा नगरीमध्ये पिंट्या शेठ मांजरेकर यांचं सहर्ष स्वागत, ज्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 2 फेब्रुवारी आणि 8 फेब्रुवारीच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात नाईट ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला ठरली ती चॅम्पियन ट्रॉफी। धावसंख्या 9 इथे पाहायला मिळते। जी हाँ, गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है अपने टीम की तरफ से तीसरा शतक लेकर अनिरुद्ध। सामने फलंदाज होने वाला है शादाब, जरूर राइट हैंड फलंदाज इस बार जरूर। बैट और बॉल का कुछ संपर्क नहीं हुआ, डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं कोई नुकसान नहीं। टीम का रुका हुआ स्कोर है वो 9 रनों पर 1 विकेट के नुकसान पर। ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल इथे पाहायला मिळतोय आणि अचूकता त्याने इथे दाखवले। शादाब स्ट्रायकिंग गेंदला अक्रॉस द लाईन खेळावं लागेल, थोडंसं स्टेपिंगचा वापर करावा लागेल। ओ यस क्लीन बोल्ड आहे, हलकस वळण इथे मिळालं। पहिला चेंडू ऑफ स्टिकच्या कम्प्लिटली बाहेर ठेवला, वाईड लाईनला टार्गेट करून फेकला गेलेला बॉल होता, परंतु दुसरा बॉल इथे चकवलं, फसवलं आणि मात्र शादाबला पॅव्हिलियनचा रस्ता दाखवणारा हा बॉल इथे ठरलाय। हलकस वळण इथे घेतलं, उजवी यष्टी उद्ध्वस्त केली, पुन्हा एकदा दांडी गुल झाली पाहायला मिळाली आणि माघारी परतला तो शादाब। जरूर धक्का क्रमांक दूसरा बैठ चुका है शादाब के रूप में। अब देखना होगा नवीन बल्लेबाज मैदान के अंदर कौन दाखिल होता है। यूसुफ मैदान के अंदर दाखिल हुआ है, जरूर यूसुफ के ऊपर भरोसा करके मैदान के अंदर दाखिल किया जा चुका है। जरूर यूसुफ के ऊपर भरोसा किया जा सकता है क्योंकि उनके पीछे 2 विकेट जा चुके हैं अभी तक। नॉन स्ट्राइक पर राज तुरंगर, तो गेंदबाजी मार पर अनिरुद्ध। जब अनिरुद्धचा बॉल पॅडल स्वीप शानदार कशी फटकेबाजी पाहिजे म्हणावी लागेल, कारण बॉलवरती नजर प्रॉपरली ठेवावी लागते, बॉलला येऊ द्यावं लागतं आणि त्यानंतर बॅटचा फेस इथे ओपन करावा लागतो आणि ती खेळी इथे पाहायला मिळाले, परंतु इथे संधी मिळते, पंच करतोय, क्षेत्ररक्षक आहे, करत नाहीये चूक, जंप करतोय, धावा सेव्ह करतोय, बॉल इथे येते डॉट। जी हाँ, इस ओवर की आने वाली 1 गेंद अभी भी शेष है, देखना होगा अंतिम गेंद। इस बार भी जरूर बैट और बॉल का कुछ संपर्क नहीं हुआ, डॉट गेंद आती हुई। देखने जाएंगे तो 3 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है 11 रनों पर 2 विकेटों के नुकसान पर। अतिशय अफलातून अशी गोलंदाजी, शानदार अशी गोलंदाजी इथे राहिले। 3 षटकांमध्ये केवळ 11 धावा इथे खर्च केल्या गेल्यात, अचूकता पाहायला मिळाले आणि वारंवार व्हेरिएशन इथे प्रामुख्याने पाहायला मिळते आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही जर सरळ रस्त्याने जात असाल तर तुम्ही सहज सोप्या मार्गाने जाता, परंतु ज्यावेळी वळण येतात त्यावेळी तसं वळावं लागतं, जसा रस्ता असेल तसं वळण घ्यावं लागतं आणि ज्यावेळी समोरचा संघ एकाच टप्प्यामध्ये एकाच लाईन लेंथ मध्ये जेव्हा खेळत असतो त्यावेळी तुमचं व्हेरिएशन खूप महत्वाचं ठरत असतं आणि ते व्हेरिएशन इथे गोलंदाजाने केलं आणि त्याचमुळे यशस्वी ठरले। 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11, 2 गडी बाद। बॉलिंग मार्कवरती आयकॉन प्लेयर सतीश दाखिल हुआ है, जरूर राज तुरंकर बल्लेबाज इस बार ऑन द कारपेट शॉट, गेंद ट्रैवल बाउंड्री लाइन के बाहर, षटकार। अफलातून फलंदाजी, जिस तरह से मैंने कहा था कि राज तुरंकर एक हार्ड हिटर बल्लेबाज माना जाता है, उसी के साथ पहली गेंद पर मुंह तोड़ जवाब दिया है, गेंद ट्रैवल षटकार के लिए। सतीशने दिली संधी, राजने वाटली इथे 6 धावांची बुंदी, कारण संधी मिळाली आणि त्या संधीचं केलं सोनं, चेंडूला दवडलं सीमारेषेच्या पलीकडे आणि षटकार पाहायला मिळाला आणि त्यानंतर आलेला डॉट बॉल इथे आपण पाहतोय। सतीश ऑन द मार्क, आयकॉन म्हणून त्याला मैदान संघासोबत जोडला गेलाय, धावसंख्या पाहायला मिळेल ती 17 आणि यावी फेकला जाणारा बॉल आहे, स्ट्रेट खेळाचा प्रयत्न इथे केला गेलाय, इथे चूक झाली, बॉल जातोय सीमारेषा पार, षटकार। जी हाँ, रफ्तार वाली गेंदबाजी हमें देखने मिली सतीश की तरफ से, लेकिन सतीश के ऊपर हल्ला बोल किया जा रहा है। जरूर उत्कृष्ट बल्लेबाजी हमें देखने मिली है राज तोरंगर के बल्ले से, राज तोरंगर ऑन फायर। जी हाँ, गेंदबाजी मार पर सतीश अपने ओवर की अगली गेंद लेकर, फलंदाज राज तोरंगर, राइट हैंड फलंदाज जरूर देखने मिल रहा है। इस बार भी रफ्तार वाली गेंद, क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद, 1 रन चोरी चुपके जरूर कंप्लीट कर लिया है।
यावेळी कॉलिंग कोऑर्डिनेशन परफेक्टली ते पाहायला मिळतंय आणि ज्यावेळी स्पीडी गोलंदाजी झाले त्यावेळी राज हावी ठरलाय. या आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं, कारण ज्यावेळी तुम्ही गती राखता त्यावेळी फक्त बॉल टाइम करून प्लेस करायचा असतो आणि राजने ते आधीच्या सामन्यामध्येही सिद्ध केले. शेवटच्या बॉलमध्ये त्याने अफलातून षटकार ठोकला होता. धावसंख्या मात्र इथे पोहोचते 24 रन. 24 रन, 24 धावा. शेवटचा चेंडू ते बाकी. सतीश ऑन दी मार्क. शेवटच्या षटकातील शेवटचा बॉल आणि समोर इथे फलंदाज युसुफ साठी फेकला जाणारा शेवटचा बॉल आहे. गती याच्याकडे भन्नाट आहे, परंतु अचूकता राखणं खूप गरजेचं. आणि यावेळी तेच तर्रार बॉल स्ट्रेट खेळला गेलाय. क्षेत्ररक्षण बॉल फीड गेला. 1 रन इथे मिळते. 1 रन घेण्यामध्ये सफल इथे ठरतोय तो फलंदाज. यस, निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना फाईट क्लब माफ करा केबी स्टार संघाची धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळेल 25 धावा. 26 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. 26 धावांचं लक्ष इथे आपल्याला पाहायला मिळेल आरुष स्पोर्ट तुळसुंदे संघासमोर. यावेळी टीम मीटिंग मध्ये झालेली चर्चा आहे, कारण कोणत्या फलंदाजाला आपण स्ट्रायकिंग इनला आणि सलामीला आणायचं, कोणती जोडी मैदानामध्ये दाखल करायची, परंतु जी कामगिरी करायची होती ते चोख बजावली गेले आणि म्हणूनच टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि केबी स्टार संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलं. पहिले 3 षटक अतिशय अप्रतिम पाहायला मिळाली, कारण 3 षटकांमध्ये 11 धावा आणि 2 विकेट गमावल्या गेल्या होत्या. परंतु शेवटचं षटक कुठेतरी सतीशचं महागडं ठरलं आणि त्याला कारण ठरला तो राज तोडणकरच्या बॅटमधून निघालेले षटकार, चौकार आणि त्यामुळे झालेला कमबॅक. एक सन्मानजनक धावसंख्या फायटिंग स्कोर इथे पाहायला मिळतोय. 25 रन 26 धावांचं लक्ष यावेळी असेल आरुष पट्टू सुंदे संघासमोर. जी हाँ, हम देख रहे हैं जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025. जरूर आज का इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का 7वां मुकाबला मैदान के रंग ला रहा है. तुलसुंदे और दूसरी तरफ केबी स्टार के बीच में जरूर 26 रनों का पीछा करते हुए दोनों भी बल्लेबाज हमें मैदान के अंदर नजर आने वाले हैं. दोनों भी बल्लेबाज और गेंदबाज के ऊपर प्रेशर होने वाला है. अम्मार 11 आणि पावस दोन्ही संघाचे संघनायक टॉस साठी या. अम्मार 11 पावस दुसरा संघ आहे तो पावस. दोन्ही संघांना विनंती आहे आपण टॉस साठी या. एका बाजूला अम्मार 11 असेल तर दुसऱ्या बाजूला पावसचे धुरंधर खेळाडू आणि दोन्ही संघांच्या संघनायकांना इथे विनंती केली जाते आपण टॉस साठी या. UPL अंडर प्रीमियर लीग प्राइड ऑफ पावस फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलीवडी आयोजित UPL चा थरार आणि एक नीटनेटकं आयोजन आणि परफेक्ट टायमिंग मध्ये स्पर्धा स्टार्ट करायची, परफेक्ट टायमिंग मध्ये खतम करायचे हे वैशिष्ट्य राहिले या स्पर्धेमध्ये. आणि गेले 10 दिवस तो थरार इथे आपल्याला अनुभवायला मिळाला होता. UPL अंडर चॅम्पियन ट्रॉफी प्राइड ऑफ पावर्स म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं, ज्या ट्रॉफीकडे पाहिलं जातं, तर UPLचा थरार इथे संपवला आणि 30 मुलं एकत्र येऊन पावसचे धुरंधर खेळाडू यानंतर खेळण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील. सामन्याला सुरुवात होते. धावांची आवश्यकता ती 26 आणि यावेळी स्ट्रायकिंग इनला ईशान आणि नॉन स्ट्राइक इनला इथे साहो पाहायला मिळते. बॉलिंग मार्गमध्ये युसुफ राईट हॅम राऊंड द विकेट. 26 धावांचं लक्ष. काय घडणार काय बिघडणार, कोणता संघ विजयी ठरणार. पहिला बॉल मिड विकेटला खेळलाय, जम्प केलंय, शानदार फिल्डिंग पेश करतोय राज तोडणकर आहे. त्याला माहिती आहे एक बॉलची आणि एक रनची काय किंमत आहे. जम्प केलं, डाइव केलं, बॉलला सेव्ह केला, टच बॉल पाहायला मिळतोय. जी हाँ, अच्छा क्षेत्ररक्षण वहां पर देखने मिला. यूसुफ अगली गेंद लेकर राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे. सामने फलंदाज है. जी हाँ, पंच आउट खेला, मुंह तोड़ जवाब दिया. गेंद ट्रैवल सीधा बाउंड्री लाइन के बाहर. गेंद फरार, अफलातून षटकार. जी हाँ, अच्छी बल्लेबाजी हमें जरूर देखने मिल रही है ईशान के बल्ले से. इस बार भी ऑफ साइड की दिशा में गेंद ट्रैवल हो रही है सीधा डिक्टेशन बॉक्स में 2 रन के लिए. अगर 2 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ रहा है, वो 8 रनों पर. जरूर दोनों भी बल्लेबाज 26 रनों का पीछा करते हुए मैदान के अंदर नजर आ रहे हैं. आज के इस प्रतियोगिता के दूसरे दिन का 7वां मुकाबला मैदान के अंदर रंग ला रहा है. जरूर 26 रनों का टारगेट रखा जा चुका है. 26 रनों का पीछा करते हुए नजर आ रहे हैं. 26 रन में से 8 रन माइनस हो चुके हैं. जरूर अगली गेंद लेकर युसुफ ऑन द मार्क. या आधीचा फटका अतिशय अप्रतिम कट केला गेला होता. यावेळी स्ट्रेट खेळलाय राज तोडणकर आहे. मिड ऑनच्या दिशेने बॉल फील्ड करतोय. डॉट बॉल येतील
यावेळी कमबॅक करेल का युसुफ, कारण पहिल्या 2 चेंडूमध्ये 8 धावा त्याने खर्च केला आणि त्यानंतर आलेला इथे डॉट बॉल आहे. परफेक्ट जॉब पाहायला मिळतोय. कमबॅक करतो युसुफ, इथे आलाय डॉट बॉल. ईशानला ठेवलं गेलं शांत. यावेळी युसुफच्या माध्यमातून पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या पाहायला मिळते ती 8. अजूनही 18 धावांची आवश्यकता. 15 चेंडू आणि 18 धावाचं समीकरण इथे राहणार आहे. जी हाँ, आने वाली देखने जाएंगे तो 15 गेंदे शेष है और 15 गेंदों में जीतने के लिए 18 रनों की जरूरत है. स्ट्राइक पर जरूर अब साहिल देखने मिलेंगे, तो नॉन स्ट्राइक पर ईशान देखने मिलेंगे. अच्छी बल्लेबाजी दोनों की तरफ से हमें देखने मिलने वाली है इस प्रतियोगिता में. अगर बात करेंगे ईशान की, तो ईशान के बल्ले से जरूर पहली ओवर में एक षटकार लगाया गया था. गेंदबाजी मार्ग पर दाखिल हुआ है. न्यू गेंदबाज राज अपने ओर की पहली गेंद लेकर साहिल के लिए राइट हैंड बल्लेबाज साहिल मतलब सायोचा बोलबाला, सायोचा दमखम, साईचं सामर्थ्य. पहिलाच बॉल परफेक्ट यॉर स्ट्रेट ड्राइव्ह फॉलो थ्रू मध्ये फील्ड डॉट बॉल. पहिलाच बॉल अचूकता आणि त्यानंतर फटका खेळण्याचा सायोने प्रयत्न केला. परफेक्ट मिडल झाला नाही. मिस टाइम शॉट. फॉलो थ्रू मध्ये राजने बॉल फील्ड केलाय. पहिलाच बॉल डॉट. जी हाँ, राज की तरफ से हमने अच्छी गेंदबाजी हर एक मैच में देखी है और इस मैच में भी अच्छी गेंदबाजी करते हुए इस बार जरूर, लेकिन मुंह तोड़ जवाब दिया. ब्लॉक में जरूर गेंद डाली थी, गेंद को ट्रैवल किया है सीधा बाउंड्री लाइन के बाहर. गेंद फरार अफलातून षटकार. जी हाँ, इस 6 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर 14 रनों पर जा पहुंचा है अभी तक. यावेळी शानदार फुटवर्क पाहायला मिळालं. फ्रंटला आला, बॉलला येऊ दिलं, त्यानंतर पंच केला, स्ट्रेट केला. गोलंदाजच्या डोक्यावरून तेज फरार, चेंडू फरार, 6 धावांसाठी आणि त्यानंतर खेळला गेलेला फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय. बॉल फील्ड केला जातोय. इथे डॉट बॉल येईल. हा डॉट बॉल खूप महत्वाचा ठरणार आहे. सायूसारखा हुकूमत गाजवणारा हा फलंदाज स्ट्रायकिंग एंडला आहे. राजवरती राज करतोय, परंतु राजला इथे कमबॅक करून दाखवावं लागेल, रोखावं लागेल. परंतु यावेळी फुल टॉस चेंडू आहे. अय्यांने बॉल फील्ड केलाय. 1 रन घेण्यात सफल ठरलाय. एका धावेने धावसंख्या मात्र इथे पोहोचेल. ती यावेळी षटक क्रमांक सुरू आहे. इथे दुसऱ्या धावसंख्या पाहायला मिळते 15. शेवटचा चेंडू इथे बाकी. राईट आर्म राऊंड द विकेट. ईशानला आतापर्यंत ठेवलं गेलं शान आणि परफेक्ट यॉर. इथे पाहत राहिले एकमेकांकडे. दोघांनाही चकवलं, दोघांनाही भेदलं, छेदलं आणि मात्र सीमारेषेच्या बाहेर जाऊन मात्र बॉल पाहायला मिळतोय. 4 धावा. जी हाँ, जिस तरह से मैंने कहा कि दोनों जन एक दूसरे का मुंह देखते हुए हमें मैदान के अंदर नजर आए, लेकिन ये 6 रन आपको महंगे पड़ सकते हैं. उसके लिए मुझे एक बात याद आई. तो कहते हैं ना मुन्ना ना, ऐसी गलती दोबारा मत करना, क्योंकि ये 6 रन आपको अंतिम में जरूर भारी पड़ सकते हैं. जी राजा सर. यस, इथे चूक झाली. चुकीचा फायदा मात्र इथे मिळाला आणि टप्पा इथे चुकला आणि साहोने इथे मात्र धमाका केलाय. शानदार षटकार इथे ठोकवलाय. चर्चा करावी लागते, बातचीत इथे करावी लागले. जी हाँ, उसी के साथ जिस तरह कहते हैं ना कि गलती को माफी नहीं, वही हमें देखने मिला है. स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 21 रनों पर. राज तोरंकर गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है. हल्के हाथ से खेला, डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं. ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवला बॉल गेला. कट करण्याचा प्रयत्न पॉइंटच्या दिशेने, परंतु इथे फटका लाजवाब आहे. संधी मिळत नाहीये. बॉल जातो सीमारेषेच्या पलीकडे. मिळतील इथे षटकार आणि हा विजयी षटकार इथे ठरतोय आणि हा सामना मात्र इथे जिंकला गेलाय. आरुष स्पोर्ट तुळसुंदे संघाच्या माध्यमातून वेल डन बॉयज. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन आणि उपविजेता ठरलेला पुढील सामन्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर आणखीन एक बिग हिट सामना इथे आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला अम्मार 11 तर दुसऱ्या बाजूला पावसचे धुरंधर खेळाडू. चला टॉस साठी या. अमार 11 आणि पावस. जी हाँ, इस प्रतियोगिता के दूसरे दिन का 8वां मुकाबला मैदान के अंदर रंग लाने वाला है. एक तरफ अमर 11 तो दूसरी तरफ पावस टीम. दोनों की टीम के कप्तान कमेंट्री बॉक्स में टॉस के लिए आ जाए. आणि याच दरम्यान गवडे मॅडमच्या शुभ हस्ते यानंतर होणार अमर 11 विरुद्ध पावस हा सामना आणि त्याचा टॉस इथे केला गेलाय. टॉसचा बॉस कोण ठरतोय पाहूया. टॉसचा बॉस ठरले ते अमर 11 आणि काय डिसिजन घेते इथे पाहूया.
हॅलो, प्रथमेश सूद म्हणजेच राजा सूद, आपण मैदानावरती दाखल व्हायचं. राजा सूद मैदानावरती दाखल व्हा. सोमेश्वर प्रीमियर लीग जल्लोष नाईट अंडरमचा 2K25 सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. जे आमच्या माध्यमातून यूट्यूबच्या माध्यमातून जोडले गेले त्याही देखील सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. ही आपण स्पर्धा पाहतोय. आपण पाहतोय विराजवरती विश्वास दाखवला जातोय. षटक क्रमांक पहिलं घेऊन इथे दाखल झालं असेल विराज. यावेळी आपण फेल पिच म्हणून जर पाहायला गेला तर पहिले षटक हे पॉवर प्लेचं आहे. पॉवर प्लेचं पहिलं षटक यावेळी आपण पाहतोय. समोर असेल अमित. पाबस गावाचा राहिलेला खासियत आहे. हे पहिलाच बॉल उलट्या सुलट्या हाताने खेळला गेला होता. पंचाचा सिग्नल येतोय. डॉट बॉल निर्धाव चेंडूने गोलंदाजीला सुरुवात केली आहे. लाजवाब टप्पा इथे अटेंड केला जातोय. सुरेख लेंथ आणि लाईन्थ वरती गोलंदाजी आहे. नंतरचा चेंडू फुलपॅट ब्लॉक होलाय. ब्रह्मास्त्र इथे वापरला जाते. कोणतीही गती नाहीये. चेंज ऑफ पेसने गोलंदाजी केली जाते. कमी तिथे हमी इथे झाली आहे. अमितला थोडासा चेंडू समजत नाहीये कारण बॅक ऑफ हँड उलट्या सुलट्या हाताची गोलंदाजी इथे चालू आहे. नंतरचा चेंडूवरती यू मिस. हा हेट यू इज डेफिनेटली हिट. विकेटचा पतन ठरलाय. पाठर इथे अमित पवारच्या खेळीचा अंत झाला असेल. माघारी परतलाय 0 या धावसंख्येवरती. धक्का क्रमांक पहिला.
त्यासाठी इथे झाल्याच पाहिजेत विकेट मेडल. म्हणजेच काय, कोणतीही धाव इथे दिली जात नाहीये. अप्रतिम टप्पा होता, कधी लो फुल टॉस, कधी ब्लॉकरचा, कधी आखूड टप्प्याचा चेंडू ज्याच्या माध्यमातून पाहिलं होते. सुरेख गोलंदाजी इथे खेळली जाते. यस, विराज कडून चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र सोमवरती गोलंदाजीचा भार सोपवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून दुसरं पंचक आपल्याला सोमच्या माध्यमातून पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला गोरखनाथ पाहायला मिळेल. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अनिकेत पाहायला मिळतंय. गोलंदाजीचा भार सोमवरती सोपवला. उलट्या उलट्या हाताचा गोलंदाज आपल्याला सोहम पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी करण्यात माहिर आहे. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन वारंवार त्याच्या माध्यमातून केला जातो. चांगली गोलंदाजी आपल्याला विराजच्या माध्यमातून पाहायला मिळाली. कोणतेही धाव खर्च न करता धक्का क्रमांक 1 आपल्याला पावसच्या संघाला देताना तो पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच ओव्हर द विकेटने गोलंदाजी सुरुवात करतोय. पहिल्याच चेंडूवरती इथे घणाघाती प्रहार केला जातोय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला गोरखनाथच्या बॅट मधून पाहायला मिळाले. पुन्हा एकदा सोम तयार असेल. गोलंदाजी मार करून ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. राजाकडून चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळालंय. पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार केल्यानंतर कमबॅक दुसऱ्या चेंडूवरती सोम कडून पाहायला मिळालाय. अजूनही दुसऱ्या पंचकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. बॅट टाकून नक्कीच आव्हान केलं जात आहे. अशाच प्रकारची फलंदाजी मी करत राहीन असं वारंवार सांगितलं जात आहे. इथे मात्र चांगला फटका होता. त्याच ताकदीचं क्षेत्ररक्षण आपल्याला राजाच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. नावासारखी आपल्याला कामगिरी या सामन्यामध्ये राजा करताना पाहायला मिळतोय. राजा नक्कीच या सामन्यावरती राज्य करणार असणार आहे. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. इथे मात्र गचाळ क्षेत्ररक्षण झालं. आता मात्र चेंडूला पाठवला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 12 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही दुसऱ्या पंचकातील एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गोरखनाथची इथे बॅट आपल्याला बोलताना पाहायला मिळाली आहे. पहिल्याच चेंडूवरती आणि चौथ्या चेंडूवरती घणाघाती इथे प्रहार केला देखील जातोय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतं. इथे मात्र कमबॅक करणं गरजेचं असेल. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला गटवला. चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी 2 पंचकांचा इथे खेळ संपलाय. संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचली आहे एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये. येस, 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 16. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार खेळत असला तरी मानलेल्या नियमाच्या सिद्धांतानुसार त्यांना मधला खेळचा खेळावा लागतो. पाहायचं तिसरं षटक घेऊन दाखल कोणता गोलंदाज केला जाईल. तिसरं पंचक हे खूप महत्वाचं आहे आणि तेच पंचक घेऊन गोलंदाजीवरती कोण इथे येईल. प्रत्येकाच्या अंगात आग असते. खरा विजेता तोच होतो जो योग्य वेळी ठिणगी पेटवतो. गोलंदाजी मार्कवरून सेवेंद्र यावी दाखल झाला असेल. सेवेंद्रचा पहिला चेंडू ब्रह्मास्त्र आहे. दोन्ही एंडच्या दिशेने धोक्याची घंटा जरूर होती. डॉट बॉल आला असता पण क्षेत्ररक्षण थोडीशी गडबड झाली. त्यामुळे एकदा इथे रनिंग द पीट मध्ये घेतली जाते आहे. 1 धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचली आहे. 17च्या विरोधात करायचं ही ते कचरा. आयुष्यात अडचणी नेहमीच येत असतात पण संकटावरती मात करणं गरजेचं आहे. 1 धावेने मात इथे केली जाते. एकदा इथे कंप्लीट केली जाईल. 1 धावसंख्या 18 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. चांगली फलंदाजी आता करणं गरजेचं आहे. ऑफसाईड 3, लेग साईड 4 हे क्षेत्ररक्षण यावेळी घेतलं असेल. समोर बॅटर यावेळी सज्ज झाला असेल. पुढे तयार अनिकेत. बॅट ठोकून दाबून केला जातोय. अनिकेतसाठीचा नंतरचा बॉल एकदा इथे कंप्लीट केली जाते. सिंगल वरती आत्मविश्वास दाखवला जातोय. सिंगलचा खेळ इथे दाखवला जातोय. क्रिकेट म्हणजे काय मी माझ्या परिभाषेत सांगेन. षटकार चौकार मारणं म्हणजे क्रिकेटचा खेळ नाहीये. पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे क्रिकेटचा खेळ आहे आणि तोच क्रिकेटचा खेळ आता मैदानामध्ये रंगत चाललाय. सिंगल डबल इथे काम भागवली जातात. नंतरचा चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न होता. येस, धावचीची संधी होती. पूर्ण केली जाईल. बॅट ठरतोय इथे. अजून एक धक्का, अजून एक मोहरा इथे ठिपला जातोय. स्वतःचं अस्तित्व असं ठेवा. प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही लागली पाहिजे. ते तिथं अस्तित्व स्वतःच इथं सिद्ध कंप्लीट करून दाखवलं जाते.
टीमची टोटल धावसंख्या आहे 19. गडी आतापर्यंत गमावले असतील टोटल 2. नवीन बॅटर हर्षल भाटकर, लेफ्ट हँडर फलंदाज दाखल केला जातोय. लेफ्ट हँडर आहे, ताकद आहे, बाहुबली म्हणून ज्याला ओळखला जातो. ज्याच्यावेळी पावस संघाला गरज असते त्यावेळी या खेळाडूकडे बघितलं जातं आणि तोच खेळाडू इथे दाखल झालाय. गरज आहे आणि हीच गरज आता भागवली जाणार आहे का? हर्षल भाटकर मैदानामध्ये दाखल झालाय आणि हर्षलवरती कशा प्रकारे कामगिरी करणार आहे तो हर्षल यावेळी आपण पाहतोय. आयुष्यात ठाम राहिला शिका, निर्णय चुकला म्हणून काही हरकत नाहीये. अजून अनेक डाव इथे बसलेत आणि अनेक डाव्यावरती तुम्हाला ते धाबा बनवायचे असतील. पुढे तयार या षटकातील शेवटचा चेंडू षटक क्रमांक 3 आपण पाहतोय. गोलंदाजी बार करून अरंड विकेट, परफेक्ट ब्लॉक खालचा होता, ब्रह्मास्त्र वापरलं, नो चान्स बॅटमॅन, डॉट बॉल होतोय. षटक 3चा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 2 गडी बाद 19. चांगली गोलंदाजी आपल्याला सेवेंद्रच्या माध्यमातून पाहायला मिळाली. 3 पंचकांचा जर का विचार केला तर 3 पंचकाच्या अखेर संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 19 वरती जाऊन पोहोचली आहे. राजेश याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन राजेश पाहायला मिळतोय. इथे मात्र अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पंच त्यांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचवतायत. दोन्ही हात समांतर रेषेत गोलंदाजाला इथे दंडित केलं जात आहे. पुन्हा एकदा राजेश तयार, गोलंदाजी मार्क वरून इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू, धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. नक्कीच पंच इथे डिसिजन पेंडिंग ठेवतील. मोठं अपील इथे एक संघाकडून केलं जात आहे. चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला वारंवार राजाकडून घडताना पाहायला मिळाले. ज्या प्रकारे त्याने आपल्या संघासाठी नक्कीच 12 धावांचे आतापर्यंत इथे योगदान दिलं आपल्या संघासाठी. नक्कीच इथे सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाते. चोरटी धाव घेण्यात दोन्ही फलंदाज इथे सफल देखील झाले. तर स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला डावखुऱ्यात त्याचा फलंदाज हर्षल भाटकर पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी करण्यात तो देखील माहेर आहे. तितक्याच ताकदीचा गोलंदाज आपल्याला राजेश पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू इथे मात्र पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इथे 22 वापरला जात आहे. पंच गोलंदाजाला दंडित करताना आपल्याला पाहायला मिळतील. अवांतर धाव नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जातात. ह्या कुठेतरी रोखणं गरजेचं असेल. इथे मात्र चांगला चेंडू इथे ब्लॉकर मध्ये टाकलेला आपल्याला पाहायला मिळाला. यष्टी इथे उद्ध्वस्त होताना पाहायला मिळते. धक्का क्रमांक इथे आपल्याला 3रा लागताना पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक राजेश कडून पाहायला मिळतंय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. रवी याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केलं जातोय. चांगली फलंदाजी इथे करावी लागेल. शेवटचं निर्णायक पंचक प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. ऑफसाईड 4 आणि लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल आहे. वारंवार क्षेत्ररक्षण बदललं जात आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 22 या धावसंख्येवरती 3 गडी इथे एक अजूनपर्यंत गारद केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा राजेश तयार. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. क्रिकेटचं इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. धावबाची संधी इथे निर्माण झाली आणि इथे धावबाद होताना आपल्याला रवी पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला 22 या धावसंख्येवरती पाहायला मिळालाय. अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये कुणालला दाखल केला जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला पाहायला मिळेल. अनिकेत स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळेल. अंतिम पंचकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. या 2 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा अनिकेतचा नक्कीच प्रयत्न असेल. इथे मात्र बॅट ठोकून आव्हान केलं जात आहे. राजेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क वरून तयार. इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवण्याची नक्कीच संधी होती. इथे मात्र चोरटी धाव घेण्यात अनिकेत सफल होतं. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 23 धावसंख्येवरती. अंतिम पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. इथे मात्र पुन्हा एकदा ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. बाईक स्वरूपात इथे 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकले 25 धावसंख्येवरती आणि 26 धावांचं उद्दिष्ट इथे नक्कीच ठेवलं देखील जात आहे. 25 धावांवरती मजल मारली जाते.
आराध्य स्पोर्ट आणि केबी स्टार दोन्ही संघांना विनंती असेल आराध्य स्पोर्ट आणि केबी स्टार दोन्ही संघ कर्णधारक कर्णव्यवस्थापक आपल्याला विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण समालोचन कक्षाच्या दिशेने या. प्रथमेश सोनार विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण यायचंय. सेकंड कॉल असेल. पहिले चेंडूवरती अप्रतिम फलंदाजी होती नंतरचा चेंडू काय फटका आहे वा काय टायमिंग आहे काय तो फटका सर्वच काही योग्य मध्ये होतं. अजून एक येतोय दमदार शानदार इथे खेचला जातोय चौकार. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रीजन वरती 10. दुहेरी अंकांमध्ये मास्टर सचिन रमेश तेंडुलकर याच्या पाठीवरती असणारा अंकांचा खेळ आता स्कोरकार वरती लागला. त्याच्यामध्ये अजून 6 धावा ऍड केल्या जाणार आहेत. राजा म्हणतोय रुकेगा नाही मला लवकर सामना संपवायचा आहे. श्रीराजजी सोलकर सर आपल्याला विनंती असेल नाणेफेक करण्यासाठी आपण आमच्या कॉम्बॉक्सच्या दिशेने या. नंतरचा चेंडू थोडासा दिशा भटकलाय. पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे स्कोरकार वरती आहे. आयुष्य थोडस संपल्यासारखं वाटतंय. आता तर खरी मजा आहे कारण राजा इथे वाजवतोय बाजा. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेटने खेळण्याचा यावेळी केला होता इरादा पक्का नाही दिला जात आहे धक्का. चेंडू येतोय निर्धाव. टीमची टोटल धावसंख्या 17. नंतरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. षटक क्रमांक 1चा खेळ इथे समाप्त झालाय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिझर्व वरती 17. 5 चेंडू जवळपास फेस केले गेले. 17 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. सिराजजी सोलकर सर आपल्याला विनंती असेल नेक्स्ट मॅचचा नाणेकौल आपल्या शुभ हस्ते केला जाईल आणि पाहायचंय टॉसचा बॉस कोण ठरेल. तिथपर्यंत जाऊया मैदानाच्या दिशेने. निखिल सूर उर्फ निकू प्रॉपिंग सुरून खेळण्यासाठी सज्ज झाले असेल. कुणाल गोलंदाजी मार करून दाखल केला जातोय. कुणाल आणि कुणालचा पहिला चेंडू थोडासा दिशेने ठरतोय. पंच आमच्याकडे बघतील सोहमजी फाटकर सर यांचा इशारा येतोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त 1 धाबी ते बी इथे आहे. धावसंख्या 18 वरती. त्यानंतर पॅडल शिपचा फटका होता पाहिलं होतं. क्षेत्ररक्षक नाहीये फाईन लेग रिजन मध्ये. 2 धाबा तिथे अर्जित केले जातील आणि या 2च्या मदतीने धावसंख्या 20 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुन्हा एकदा थोडासा इथे फ्लॉम्बल बनतोय. पंच नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. गोलंदाज कुणाल थोडासा अडचणीमध्ये इथे आलाय कारण माहिती आहे सामना थोडासा लांब चाललाय. त्यानंतर रिव्हर्सशिपचा फटका होता. पॉइंट रिजन मध्ये खेळला जातोय. 2 धाबा इथे अर्जित केले जातील. ऑफसाईड 3 आणि लेग साईड 4 असं क्षेत्ररक्षण पापेश संघाने घेतलंय. त्यानंतरचा फटका थोडासा इथे पाहायला गेला तर व्हाईट बॉलचा इशारा इथे पंचांच्या माध्यमातून दिला जातोय. चांगली गोलंदाजी इथे आता करणं गरजेचं आहे. निकुला माहिती आहे काय वेगळे वेळ येणाऱ्या चेंडूवरती पॅडल शिपचा फटका होता. बाय ठरतोय इथे बॉक्सआउटच्या स्वरूपामध्ये. धक्का क्रमांक पहिला इथे लागतोय. 24 धावसंख्येवरती धक्का क्रमांक पहिला. कुणाल पुन्हा एकदा पुढील चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. हर्षदला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. एनएसडी मध्ये चांगली कामगिरी करतोय. राजापूर तालुक्याला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळालाय. इथे मात्र झेलबादची संधी होती. संधी इथे आपल्याला हुकलेली पाहायला मिळालं. दोन पंचकांचा खेळ इथे संपतोय. संघाची धावसंख्या आपल्याला 24 वरती पाहायला मिळाली आहे. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होतोय. सौरभ इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकले चेंडू होता. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला जातोय. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र वापरलं जात आहे. यॉर्करला चेंडू टाकला जातोय.
इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा ऑब्रेक केलं चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. याच 6 धावांनी आपल्याला विजयी षटकार राजाच्या बॅट मधून पाहायला मिळतोय. आता होणारा त्वरित सामना असेल आराध्य स्पोर्ट्सच्या विरोधात केबी स्टार. निर्णय घेतला केबी स्टार संघाने. आराध्य स्पोर्ट्स जो शांतीनगर संघ इथे आपण पाहतो ते युवा सेना प्रमुख नाचणे विभाग अमिजित तोडकर यांच्या माध्यमातून स्पॉन्सर केला गेलेला हा संघ इथे आपल्याला पाहायला मिळतो. पुरस्कृत केला गेलेला संघ आराध्य स्पोर्ट्स विरुद्ध केबी स्टार. बॉलिंग मार्क मध्ये इथे सज्जल युसुफ केबी स्टारचा भरोसेमंद गोलंदाज. पहिलं षटक पॉवर प्लेस पॉवरबाज गोलंदाजी इथे आवश्यक आहे अपेक्षित आहे आणि याच दृष्टिकोनातून त्याला इथे जबाबदारी दिली गेली. राईट आर्म राऊंड द विकेट आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आराध्य स्पोर्ट्स संघाची. ओमकार घाडी नॉन स्ट्रायकिंगला निखिल सारंग. यादीच्या सामन्यामध्ये या जोडीवरती विश्वास दाखवला गेला. तो इथे गोलंदाज इथे दाखल झालाय. पहिला सामना गमावला, दुसरा सामना जिंकलाय, परंतु या तिसरा सामना खूप महत्वपूर्ण यावेळी इथे ठरणार आहे. युसुफ राईट राऊंड द विकेट फेकला तर पहिला बॉल आहे. बॅकफूट येतोय, पंच करतोय. स्वागत केलं युसुफचं. बॉल न सीमारेषेच्या पलीकडे पहिला ठोकला गेलाय. षटकार स्वागत तो बनताय. ओमकार गाडीने इथे स्वागत केले. धमाकेदार आगाज दिलाय. अंजाम काय येतोय इथं सुरुवात आहे. शेवट कसा होईल तो पाहायचंय. युसुफ ऑन दी मार्क. नेक्स्ट बॉल घेऊन पुन्हा एकदा ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. लेग स्टिकच्या बाहेर जातोय बॉल. पंचदंडित करतायत. येतोय वाईट बॉल. यष्टीरक्षकाने फील्ड केला बॉल. एकच रन इथे मिळेल. एक्स्ट्रा स्वरूपात धावसंख्या पोहोचेल 7 या अंकावरती. षटक क्रमांक पहिलं. पुढील चेंडू घेऊन सज्ज युसुफ. ओमकार गाडीच्या बॅट मधून आपण एक षटकार पाहिला. रिव्हर्स अटेम्प्ट करतोय, परंतु अंतिम क्षणी कुठेतरी नजर इथे काढली गेली. बॅटची एज घेतली. स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला. बॉल फील्ड केला गेला.
आणि यावेळी युसुफचा डॉट बॉल पाहायला मिळालाय, कारण सरळ बॅटने धावा इथे बनत होत्या, परंतु यावेळी मात्र रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला गेला होता ओमकार गाडीचा. प्रॉपरली नजर शेवटपर्यंत ठेवली नाही, रोखली नाही आणि इथेच तो फसला. त्यामुळे डॉट बॉल पाहायला मिळाला. ज्यावेळी या बॉल्स स्ट्रेट खेळलाय मिडॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक इथे आपण पाहतोय. सहज सोप्या पद्धतीने अयानने बॉल इथे रोखलाय, त्यामुळे येईल इथे आणखीन एक डॉट बॉल. युसुफ ऑन द मार्क. नेक्स्ट बॉल परफेक्ट यॉर्क होता, खोदून खेळलाय, शानदार पंच आहे, चांगली उंची आपल्याला खेळाडू राज तोडणकर सीमारेषेला खेटून उभा आहे. मिड ऑफच्या दिशेने करतोय बॉल फील्ड, करत नाहीये चूक, रोखला जात आहेत. यावी 6 धावा. फटक्यामध्ये ताकद होती, नजाकत होती, परंतु ती लांबी इथे पाहायला मिळाली नाहीये. धावसंख्या इथे स्थिर पाहायला मिळते 7 अंकावरती. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू, धावसंख्या 7, एक षटकार ओमकारच्या बॅट मधून, परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक युसुफचा पाहायला मिळालाय. पहिल्याच बॉलवरती केला होता प्रहार आणि यावेळी मिस टाइम शॉट आहे. परत पुन्हा एकदा मिड ऑफच्या दिशेने खेळला जातोय. क्षेत्ररक्षक राज सलग दुसरा चेंडू ते फील्ड करताना षटक क्रमांक पहिलं समाप्त. प्रथम फलंदाजी करत असताना आराध्य स्फूर्त संघाची धावसंख्या इथे पाहायला मिळेल बिनबाद 7. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसरा चेंडू वाईड पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर सलग 4 चेंडू ते डॉट फेकलेत. युसुफने कमबॅक केलं आणि ओमकार गाडी सारख्या आक्रमक फलंदाजा फक्त आणि फक्त 6 धावावरती रोंगले. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद 7 धावा. राज तोडणकर ऑन द मार्क. अंडरआर्म क्रिकेटमध्ये याचा बोल बॉलर राहिले, एक उत्कृष्ट व्हॉलीबॉल पटू म्हणून याच्याकडे पाहिलं जातं आणि त्याचबरोबर क्रिकेटमध्येही अंडरआर्म फॉर्मॅटमध्ये याची चर्चा राहिली आहे संपूर्ण तालुक्यामध्ये. NSD चषकामध्ये राजापूर येथे झालेल्या स्पर्धेमध्येही याची चर्चा राहिली. तोच राज तोडणकर. बॉलिंग मध्ये रॅपिड बॉल होता, अतिशय अफलातून फटका आहे, प्रॉपर टायमिंग. निखिलने स्टँड अँड डिलिव्हर, स्टँड केलं, येऊ दिलं बॉलला, पंच केलं आणि ढकलला मात्र यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. अतिशय जबरदस्त पंच शॉट पाहायला मिळालाय. खडे खडे खेळला गेलेला फटका होता. सहज सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट टायमिंगला बॅटला स्विंग केलं, मिडल केला आणि एक चौकार त्याने इथे लगावलाय. राज तोडणकर. नेक्स्ट बॉल फॉर निखिल. यावी गती सुसाट होती, बन्नाट होती, मिडल स्टिकला टार्गेट करण्याला स्ट्रेट ठेवला गेलेला बॉल. यावी मिस टाइम शॉट पाहायला मिळतोय. फॉलो थ्रो मध्ये फील्ड करताना राजला इथे आपण पाहिलं. येतोय डॉट बॉल, कमबॅक करतोय राज, कमबॅक करावाच लागेल, महत्वपूर्ण सामना आहे. आणि यावी वाईड लाईन यॉर्क फेकण्याचा प्रयत्न निखिल चुकीच्या पद्धतीने खेळताना पाहायला मिळाला, कारण फुटवर्क किती लेझी पाहायला मिळते, कारण बॉलवरती येऊन खेळण्याचा प्रयत्न केला गेला नाही, अवे फ्रॉम द बॉडी खेळण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि इथेच तो फसलाय. प्रॉपरली मिडल करू शकला नाही, बॉल तिथे स्टॉप राहिला. आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. पुढील चेंडू घेऊन सज्ज होतोय. यावी वाईड लाईन यॉर्क, 2 क्षेत्ररक्षक आहेत तिथे. थोडीशी खलबली झाली होती, परंतु बॉल अंतिम क्षणी रोखला गेला आणि त्यानंतर आणखीन एक डॉट बॉल इथे पाहायला मिळालाय. धावसंख्या इथे आपण पाहतोय ती 11 धावा. षटक क्रमांक 2. यावी केबी स्टार संघाचा गोलंदाज राज तोडणकर. पुढील चेंडू घेऊन यावी गती सुसाट, यष्टीरक्षक नाकाम, बॉल डिक्लेअर झोन मध्ये बाईच्या स्वरूपात मिळते तिथे 2 धावा. धावसंख्या पोहोचते ती यावी 13 या अंकावरती. षटक क्रमांक समाप्त झालाय ते यावी 2. 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना आराध्य स्फूर्त संघाची धावसंख्या आहे ती 13. सावधशी सुरुवात आहे, धावांची कमी इथे जरूर जाणवते, परंतु अजूनही 10 चेंडूंचा खेळ इथे बाकी आहे. 36 ते 40 धावांपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे, आवश्यक आहे आणि तीच तरच कुठेतरी फाईट देणारी धावसंख्या इथे उभारली जाऊ शकते. बॉल इथे चेक केला जातोय, पंचाकडे बॉल समर्पित केला गेला, थोडीशी नजर बॉलवरती दिली जाईल. फील्ड मध्ये वारंवार बदल इथे पाहायला मिळाले. थोडस इथे व्यक्ती टेक्निकल प्रॉब्लेम साठी इथे खेळ थांबवला जाईल. तोपर्यंत आपण वळूया मधुर संगीताच्या दिशेने.
असताना आराध्य स्पोर्ट संघाची धावा संख्या आहे ती 13 धावा. आक्रमण हल्ला इथे करावा लागेल, धावांची आवश्यकता आहे. राज ऑन दी मार्क, वैयक्तिक कुठेतरी पहिले संघाकडून तिसरं षटक राईट आर्म राऊंड द विकेट. ओमकार गाडी स्ट्रायकिंग एंडला जो वैयक्तिक 6 धावा संख्येवरती खेळतोय. यावेळी करेल राजचा सामना. पहिला बॉल परफेक्ट यॉर्क इथे पाहायला मिळतोय. स्टेट पंच केलाय, गोलंदाजाच्या डोक्यावरून बॉल इथे फील्ड करताना अय्यानला इथे आपण पाहिलं. पहिलाच बॉल डॉट फेकण्यात यशस्वी चांगलं फील्डिंग सपोर्ट इथे पाहायला मिळतोय. डॉट बॉलने षटकाला सुरुवात करताना राजला इथे आपल्याला पाहायला मिळालाय. पुढील चेंडू घेऊन राज, बॅक हँड डिलिव्हरी, ड्राईव्ह केला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने, प्रॉपरली पंच झाला नाही, सरळ जाऊन सामावतोय. शादाब याच्या हातामध्ये जाऊन बॉल 20 घेताना पाहायला मिळाला. सलग दुसरा चेंडू इथे डॉट आहे. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवून जाईल तो ओमकार गाडीवरती. दबाव रिलीज करायचा, टेन्शन इथे रिलीज करणं गरजेचं आहे. यावेळी फुल टॉस चेंडू, संधी मिळाली, पंच शॉट खेळला, राजने कमाल केले. राज तोडणकरचे अफलातून फिल्डिंग इथे पाहायला मिळाले. लाजवाब फिल्डिंग सपोर्ट इथे पाहायला मिळतोय. व्हॉलीबॉलचा स्टार खेळाडू, काउंटर अटॅक कसा करायचा भलेबादी माहिती आहे, काउंटर डिफेन्स काउंटर ब्लॉक कसा करायचा हे याला भलेबादी माहिती आहे. आणि तोच काउंटर ब्लॉक इथे केलं, बॉलला लॉक केलंय आणि 6 धावा इथे रोखल्यात आपल्या संघासाठी. राज तोडणकर अफलातून फिल्डिंग करताना इथे पाहायला मिळालंय. चला तिसरा चेंडू इथे डॉट येतोय. राजची गोलंदाजी हवी ठरले ओमकार गाडीच्या विरोधात. पुढील चेंडू घेऊन राज, समोर ओमकार गाडी खेळण्यासाठी सज्ज. रॅपिड डिलिव्हरी स्टँडवरती जाऊन आदळतोय बॉल आणि इथे मात्र बेल्स ड्रॉप झालाय, म्हणजेच काय तर क्लीन बोल्ड होईल. ओमकार गाडीच्या स्वरूपात पहिला धक्का इथे बसलाय तो संघाला. आराध्य स्पोर्ट संघाची पहिली विकेट इथे गमावली गेली. ओमकार गाडी डगआउटच्या दिशेने परतताना इथे आपल्याला पाहायला मिळेल. षटक क्रमांक प्रगतीपथावरती होतं ते 3रं आणि आतापर्यंत फेकले गेले ते 4 बॉल, ज्यामध्ये 3 डॉट आणि त्यानंतर 4थ्या चेंडूवरती इथे विकेट प्राप्त केले गेले. तिसऱ्या षटकातील शेवटचा बॉल. राज ऑन दी मार्क, समोर आहे प्रथमेश सोनार. वाईड बॉल, बॅटची एज इन्स्टंट पाहायला मिळाला. लेग स्टिक उद्ध्वस्त, सलग दुसऱ्या बॉलवरती विकेट आहे. यावेळी लाजवाब गोलंदाजी इथे पाहायला मिळाली. निर्धाव षटक आणि सोबत 2 विकेट आणि दोन्ही सलामीवीर डगआउटच्या दिशेने. प्रथमेश आणि त्याचबरोबर ओमकार गाडी यावेळी विश्रांती घेताना ते पाहायला मिळते. परंतु निखिल अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते ते 13 धावा. राजची अचूकता इथे पाहायला मिळाली. व्हेरिएशन पाहायला मिळालं, कधी ऑफ स्टिकच्या बाहेर, कधी मिडल स्टिकला टार्गेट करणारी डिलिव्हरी, कधी बॉडी लेंथ आणि त्यामुळे वारंवार चकला गेला तो ओमकार गाडी. पहिले 3 बॉल डॉट आले, निराश झाला. 4थ्या बॉलमध्ये मात्र नशिबाची साथ मिळाली नाही, बोल्ड आउट झाला. प्रथमेश सोनार मात्र आपला जलवा इकडे बिखरू शकला नाहीये. तोही पुढील चेंडूवरती लगेचच माघारी परतलाय. गोल्डन डकचा शिकार ठरलाय. बॉलिंग मार्क वरती यावी इथे वधूत. राईट आर्म राऊंड द विकेट. शेवटचे 5 चेंडू घेऊन शेवटचा पंच घेऊन इथे दाखल होईल. समोर निखिल सारंग. यावी बॅक हँड डिलिव्हरी, ऑफ स्पिन ते चेंडू इथे पाहायला मिळतोय. येतो इथे डॉट, परंतु नो बॉलचा इशारा आहे. पंचांच्या माध्यमातून इशारा आपल्यापर्यंत येतोय. नो बॉल. एक एक्स्ट्रा रन इथे मिळेल, संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 14 अंकावरती जाऊन पोहोचेल. गोलंदाजाने रॅपिड गतीने फेकला गेलेला बॉल इथे पाहायला मिळालाय. निखिलने खेळण्याचा केला गेला होता इथे प्रयत्न, पंचांचा निर्णय आपल्यापर्यंत पोहोचला आणि इथे नो बॉल. यस, नो बॉल इथे पाहायला मिळेल. 1 रन इथे संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 14 या क्रमावरती जाऊन पोहोचते. वधूत ऑन दी मार्क, राईट आर्म राऊंड द विकेट. पुढील चेंडू घेऊन विराट कोहलीला फॉलो करणारा हा खेळाडू जर्सी क्रमांक 18 घालून इथे खेळतोय. वधूत. नेक्स्ट बॉल निखिल यावेळी सज्ज. वाईडलाईन यॉर्क फेकण्याचा केला गेला प्रयत्न तिथे आहे. क्षेत्ररक्षक आणि त्याच्या माध्यमातून केले गेले क्षेत्ररक्षण. आणखीन एक दमदार साथ इथे पाहायला मिळाली. मोस्ट इम्पॉर्टंट सामना फॉर बोथ टीम आणि इथे मात्र दमदार क्षेत्ररक्षणाचा नमुना पेश केला गेलाय. शादाब होता तिथे, शादाब आणि राज तोडणकर आणि त्याच्या जोडीला या तिघांनी मात्र या क्रीडांगणावरती खूप साऱ्या धावा रोखल्या आहेत आणि ते महत्वपूर्ण इथे ठरणार आहेत येणाऱ्या काळामध्ये.
बदूचा पुढचा चेंडू यावेळी स्ट्रेट खेळला गेलाय. अयाना हे बॉल फिल्डिंग करेल. रनआउट साठी खेळला गेला इथे प्रयत्न. जोरदार अपील आणि त्याचबरोबर इथे लाईनमनशी चर्चा करून अंतिम निर्णय आपल्यापर्यंत पोहोचेल. परंतु यावेळी फिल्डिंग अतिशय शानदार इथे पाहायला मिळते. अंडर क्रिकेट म्हटलं की तुम्हाला धावा रोखाव्याच लागतात. खरी रॅपिड फटके असतात आणि तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण. यस इथे रनआउट आहे. क्रिकेटमधील आत्महत्या म्हणून रनआउट कडे पाहिलं जातं. ती आत्महत्या इथे पाहायला मिळते. चौथा धक्का इथे बसलाय तो आराध्य स्पोर्ट्स संघाला आणि धावसंख्या इथे आपल्याला स्थिर पाहायला मिळते. शेवटचं षटक प्रगती पथावरती आपण इथे पाहतोय. धावसंख्या फक्त आणि फक्त 14 धावा. एकच रन खर्च केले ते वधूदने. सोबत निखिल सारंग शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू. फटका सरस परंतु तिथे आहे अय्यान करत नाहीये चूक. सरळ त्याच्या हातामध्ये जाऊन सामावला बॉल. आला इथे डॉट बॉल. अजूनही 2 चेंडूंचा खेळ इथे बाकी आहे. शेवटचं पंचक मैदानावरती सुरू असताना शेवट बदूद फुलटॉस चेंडू स्ट्रेट खेळलाय. राज तोडणकर त्याच्या हातामध्ये जाऊन सामावलेला हा बॉल. आणखीन एक डॉट बॉल इथे पेश केला जातोय. फील्ड सपोर्ट अतिशय अप्रतिम पाहायला मिळालाय आणि त्याचमुळे खूप साऱ्या धावा इथे रोखल्या गेल्या बॅकफुटवरती. आराध्य स्पोर्ट कुणाचीही फलंदाजी इथे चालली नाही परंतु त्यानंतर आलेला हा खराब बॉल इथे म्हणावा लागेल ऑफस्टिकच्या बाहेर राहिलाय. पंचाने दंडित केले. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 15 या अंकावरती जाऊन पोहोचतोय. केवळ आणि केवळ 15 धावांवरती रोखलं गेले ते आराध्य स्पोर्ट्स संघाला आणि त्यानंतर बॅटचे घेऊन स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होईल. क्षेत्ररक्षक बॉल फील्ड करेल. तत्पर 1 रन इथे घेतले गेले. धावसंख्या इथे पाहायला मिळते 17 धावा. बनेल का खतरा केबी स्टार संघासमोर ते इथे आपल्याला पाहायचंय. 17 धावा आणि 18 धावांचं ठेवलं गेलेलं लक्ष. 20 चेंडू आणि 18 धावा इथे बनवायचे आहेत केबी स्टार संघाला. टॉस जिंकला गेला. प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. समोरच्या संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. ओमकार खाडीचा जलवा इथे चालला नाही. प्रथमेश सोनार मैदानात आला. पुढील बॉल चेंडूवरतीच तो माघारी परतला आणि त्यानंतर निखिल सारंग मात्र मैदानाच्या आतमध्ये शेवटपर्यंत पाहायला मिळाला परंतु धमाका करू शकला नाही. निर्धारित 4 षटकांमध्ये प्रथम फलंदाजी करत असताना धावा बनवल्या गेल्या. तर 17-18 धावांचं लक्ष इथे डिपेंड केल्या जातील का. 18 धावा. जर 18 धावा इथे डिपेंड केल्या गेल्या तर या स्पर्धेतला तो कीर्तिमान ठरेल आणि तो कीर्तिमान इथे बनवू शकेल का पाहूया आराध्य स्पोर्ट्स संघ.
फटका. पुन्हा एकदा ऑस्टिकच्या बाहेर होता, बॅटची एज घेतली, फर्स्ट स्लिपला चेंडू ट्रॅव्हल होईल, डिक्लेअर झोन आहे, नाकाम ठरलाय तो. यावेळी ओमकार गाडी बॉल पर्यंत पोहोचू शकला नाही, बॉल ट्रॅव्हल झाला डिक्लेअर झोन मध्ये. धाबा मिळतील 2, धाबा संख्या पोहोचेल 6 या अंकावरती. 18 धाबांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेली ही केबीस्टर संघाची जोडी आणि त्यानंतर फेकला गेलेला हा परफेक्ट जॉब फॉलो थ्रो मध्ये इथे बॉल फील्ड करताना पाहायला मिळाला. तो पार्थ येतो इथे डॉट बॉल नाही, इथे सोबत एखाद दुसरी विकेट इथे कमावणं खूप गरजेचं आहे. पुढील चेंडू फुल टॉस चेंडू, बॅटचा फेस ओपन केला, पॉइंटच्या दिशेने बॉलला ढकललं, डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल, 2 धावा इथे मिळाला. षटक क्रमांक समाप्त झालं पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहेत त्या 6, 12 धावांची धावसंख्या येते 8. अजूनही 10 धावांची इथे आवश्यकता राहील. येणारे चेंडू आहेत 15 चेंडू आणि 10 धावा असं समीकरण आणि या समीकरणाचा सूत्रधार आहे तो राज तोडणकर. सयान बॉलिंग मार्ग होती, गोलंदाज इथे आपण पाहतोय. आर्यन राईट आर्म राऊंड दी, पुन्हा एकदा बॅक डिलिव्हरी, गती सुसाट होती, ऑस्टिकच्या बाहेर होता बॉल, ऑन साइडला खेळण्याचा होता इथे विचार, बॉल बॅट आणि बॉलचं कनेक्शन इथे झालं नाहीये. डट बॉलने करतोय इथे षटकाला सुरुवात, ऑस्टिकच्या बाहेर ठेवण्याचा आहे इथे इरादा. एक पडलं यॉर्क आणि त्यानंतर यावी परफेक्ट यॉर्क पाहायला मिळालाय. खोदून काढावा लागला बॉलला, निखिल आहे जो मिड ऑनच्या दिशेने आणि त्याला टेकूनच उभा आहे तो प्रथमेश सोनार. 6 धावा रोखण्यासाठी लगावली गेलेली फील्ड आहे, परंतु 6 धावा रोखण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र इथे चौकार ठोकण्यात यशस्वी होईल का फलंदाज, तेही तेवढंच पाहणं गरजेचं असताना आर्यन पुढचा चेंडू घेऊन सह्यांसाठी यावी पेडल स्वीप, एक अफलातून शॉट इथे पाहायला मिळतोय. नो बॉलचा इशारा, 1+2 एकूण 3 धावा संघाच्या खात्यामध्ये. इथे चूक झाली, चूक नाही तर हा गुन्हा झाला, त्यामुळे संघाला धावा मात्र इथे मिळाल्या त्या 3 धावांमुळे धावसंख्या आपण तिथे पाहणार आहोत 11 धावा. पुन्हा एकदा पेडल स्वीप, लगातार 2 चेंडूवरती शानदार फटके इथे पाहायला मिळत आहेत. चौकार षटकारांची तो लालच मध्ये इथे मात्र तो गुरफटत नाहीये, परंतु यावेळी पेडल स्वीप खेळून डिक्लेअर झोनचा पुरेपूर वापर इथे करून घेतोय आणि सलग 2 चेंडू डिक्लेअर झोनच्या दिशेने इथे ढकलण्यात तो यशस्वी ठरला आणि 4 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या. धावसंख्या 13 या अंकावरती जाऊन पोहोचते. यावेळी गती कमी होती, टप्पा थोडासा मागे होता आणि पंचांचा इशारा मात्र इथे नो बॉल, एक एक्स्ट्रा रन इथे मिळते. विजयी चौकार मारून इथे सामना संपवण्याचा केला जाईल का प्रयत्न, परंतु बॅट चेंज घेऊन यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन सामावलाय. ओमकार गाडी आहे, बॉल फील्ड करताना पाहायला मिळतोय. यावेळी निर्धाव चेंडूची सांगता. केबीस्टर संघाने मात्र दावा ठोकला या सामन्यावरती आणि त्यानंतर ऑस्टिकच्या बाहेर फेकला गेलेला बॉल आहे. 1 रन वाईट स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या 15 या अंकावरती जाऊन पोहोचते. विजयासाठी 3 धावांची आवश्यकता. चौकार ठोकण्याचा करेल का यावेळी सयान प्रयत्न, नो फुल टॉस आणि फक्त बॅटने ढकलून दिले स्क्वेअर लेगच्या दिशेने. डिक्लेअर झोनच्या स्वरूपात मिळतील इथे 2 धावा. धावसंख्या इथे पाहायला मिळते 17. एका विनिंग रनची आवश्यकता इथे राहील. विनिंग रन कोणाच्या बॅट मधून निघते ते आपण पाहूया. राज तोडणकर ऑन दी मार्क, सह्यान नॉन स्ट्राईक इनला आणि बॉलिंग मार्क वरती इथे दाखल झालाय. पहिला खेळला गेलेला पहिलाच फटका, 4 धावा आणि सलग दुसरा सामना जिंकण्यामध्ये यशस्वी ठरला तो केबी स्टार संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन आणि आराध्य स्पोर्ट्स संघ आपल्याही माध्यमातून शानदार खेळाचं प्रदर्शन इथे झालं. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. उपविजेता ठरलेल्या संघालाही पुढील सामन्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. ऑल सोमेश्वर टॉसचा बॉस ठरलाय आणि प्रथम फील्ड करण्याचा निर्णय घेतलाय. पावस संघाला विनंती राहील आपली सलामीची जोडी त्वरित मैदानावरती येऊ द्या. ऑल सोमेश्वर विरुद्ध पावस.
फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलिवाडी आयोजित 10 दिवस आपण अंडरआर्म क्रिकेटचा थरार पाहिला होता. अतिशय शिस्तबद्ध आयोजन नियोजन असणारी रत्नागिरी तालुका रत्नागिरी जिल्ह्यातील शिस्तबद्ध आयोजन नियोजन असणारी एक भव्य दिव्य अशी स्पर्धा पावसच्या नगरीमध्ये फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलिवाडीच्या वतीने आयोजित केली जाते. आणि 10 दिवस हा अंडरआर्म क्रिकेटचा आपण इथे थरार पाहत असतो. 6 षटकांचे तिथे सामने होतात. दिवसाला 4 आणि 5 सामने इथे खेळले जातात आणि परफेक्ट टायमिंगला सुरुवात परफेक्ट टायमिंगला समाप्ती हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य राहिले. आणि अतिशय नीटनेटकं आयोजन नियोजन आणि त्याचबरोबर प्रेक्षकांसाठी गॅलरी उपलब्ध असते आणि पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय तिथे मानला जात असतो. आणि अशा भव्य दिव्य आयोजनाची स्पर्धा संपन्न करून हा पावस संघ इथे दाखल झालाय. बेस्ट ऑफ प्लेयर UPL मधले आपल्याला या संघामध्ये खेळायला पाहायला मिळत आहेत. परंतु यावेळी थोडीशी खराब कामगिरी पावस संघाची जरूर पाहायला मिळाले. स्ट्रायकिंगला गोरखनाथ म्हणजे आपला आईवा, नॉन स्ट्रायकिंगला अमित पवार, बॉलिंग मार्कवरती सोहम बाटकर. हा टच मध्ये खेळाडू याचा बोलबाला राहिलाय. शानदार गोलंदाजी शानदार फलंदाजी ही याची ओळख राहिली आणि या क्रीडांगणावरती याची दहशत आपल्याला पाहायला मिळाले. सोहम बाटकरचा पहिला बॉल इनसाइड टर्न बॉल होता त्यामुळे आईवा प्रॉपरली मिडल करू शकला नाही. डॉट बॉलने षटकाला इथे सुरुवात करतोय. आईवा मध्ये ही ताकद क्षमता सर्व काही आहे परंतु तोच आईवा या क्रीडांगणामध्ये सोहम बाटकर विरुद्ध कसा खेळतोय पाहूया. दुसरा बॉल लेग ब्रेक होता. यावेळी लेग ब्रेक केलेला चेंडू स्वीप शॉट खेळायचा केला गेला होता विचार नाकाम ठरतोय. आईवा इथे येतोय डॉट बॉल सलग दुसरा डॉट यावेळी पाहायला मिळाले तर सोहम बाटकर याचा. पुढील चेंडू आईवासाठी यावेळी दिशा खराब आहे. ऑफ स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल. व्हाईट बॉलचा इशारा संघाचं खातं इथे ओपन होईल. आईवाचं थोडंसं लेझी स्टेपिंग इथे पाहायला मिळतंय कारण ज्या पद्धतीने अंडर क्रिकेटमध्ये फुटवर्क पाहिजे ते इथे झालं नाहीये आणि कम्प्लिटली ब्लॉक करून ठेवलंय. यावेळी खेळायचा होता ऑन साइडला बॉल गेलाय ऑफ साइडला डिक्लेअर झोन मध्ये पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होईल. 2 धावा इथे मिळतील. संघाची धावसंख्या 3 या अंकावरती जाऊन पोहोचेल. प्रथम फलंदाजी करत असताना पावस संघ बॉलवरती धावा येणं गरजेचं आहे आवश्यक आहे. धावांसाठी चाललेली धाव मैदानाच्या आतमध्ये सोहम बाटकर ऑन दी मार्क थोडासा वेळ घेतोय सेट होतोय आणि त्यानंतर गोलंदाजी करतोय. समोर आईवा इथेच खेळण्यासाठी सज्ज झालाय. यावेळी फेकला गेलेला बॉल लेग ब्रेक होता. आपण जर सोहमच्या फिंगरवरती लक्ष ठेवून असाल तर तुम्ही चकणार आहात तर तुम्हाला इथे बॉलवरती नजर ठेवणं गरजेचं आहे. एकाच ऍक्शन मध्ये 2 टर्न याची ओळख राहिली परंतु यावेळी लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय बॉल. ऑफ ब्रेक होता. कुठेतरी मनामध्ये जाणवलं होतं की हा स्टेपिंग करून खेळेल बॅकफुटमध्ये येऊन खेळण्याचा प्रयत्न करेल परंतु तसं काहीच घडलं नाही. त्यामुळे चुकलेली दिशा त्यामुळे मिळालेला व्हाईट बॉल सिंगल स्वरूपात 1 रन. पुढील चेंडू यावेळी लेग ब्रेक आहे. संधी मिळाली. बॅकफुट पंच पाहायला मिळतोय. कव्हरच्या डोक्यावरून चेंडू फरार. 4 धावा. 4 धाव्याने धावसंख्या मात्र पोहोचते. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त. बिनबाद 8 धावा. पहिल्या षटकाचा इथे खेळ समाप्त झालाय. संयम दाखवला तो आईवाने. चांगल्या चेंडूची इथे मात्र त्याने चांगल्या पद्धतीने खेळून काढण्याची करामत केली परंतु ज्यावेळी खराब चेंडू मिळाला त्याने प्रहार केला आणि चेंडूला इथे दबडला सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावा. यावेळी अमित पवार स्ट्रायकिंग एंडला. बॉलिंग मार्गवरती रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर अर्णव भाटकर. अर्णववरती नक्कीच इथे विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून दुसरं पंच घेऊन आपल्याला अर्णव पाहायला मिळतोय. कमी वयामध्ये आपल्या नावाची चर्चा तमाम रत्नागिरी तालुक्यामध्ये केलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. पहिलाच चेंडू लेग ब्रेक केलेला चेंडू होता. हलक्या हाताने समोरच्या दिशेने चेंडूला कटवला होता. चांगलं क्षेत्ररक्षण चिन्मयच्या माध्यमातून आपल्याला घडताना पाहायला मिळालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळालं. दुसरं पंचक प्रगतीपथावर असताना येणारा पुढील चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. नक्कीच चेंडूला पाठवलं जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी आता मात्र अर्णववरती आक्रमण चढवलं जात आहे. हल्ला केला जातोय. चांगली फलंदाजी आपल्याला अमितच्या माध्यमातून घडताना पाहायला मिळते. नक्कीच दबाव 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 आहे गोलंदाजावरती. तो दबाव ह्या चेंडूवरती साफ दिसून येतोय. लाईन आणि लेंथ बिकारली जाते. टोटली चेंडूवरती 3 धावा. याच 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकले 17 या धावसंख्येवरती. चांगली गोलंदाजी करणं नक्कीच गरजेचं असेल. अर्णव मागच्या सामन्यामध्ये नक्कीच चांगली गोलंदाजी केली होती. उत्कृष्ट डप्पा मेंटेन केला होता परंतु आता लाईन आणि लेंथ बेकारली जाते. नक्कीच एक घणाघाती प्रहार त्याच्या चेंडूवरती येतोय. पुन्हा एकदा अर्णव तयार. पंचांच्या उजव्या हाताकडून पुढील चेंडू ब्लॉकर मध्ये टाकले. चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला गटवतोय. सोहम भाटकर तैनात आहे. बॉल क्षेत्ररक्षण करतोय. निर्धाव चेंडू इथे
आपल्याला फेस करताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र लेग ब्रेक केलेला चेंडू होता. अप्रतिम टप्पा इथे आता मेंटेन केला जातोय. अर्णवकडून नक्कीच कमबॅक असेल. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. खराब क्षेत्ररक्षण आपल्याला ओमकारच्या माध्यमातून पाहायला मिळालं. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. याच 4 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 2 पंचकाच्या अखेरीस बिनबाद 19 धावा. बिनबाद 19 धावा. अमित पवारचे वार इथे आपल्याला पाहायला मिळाले आणि ज्यावेळी लेग ब्रेक चेंडू केला जाईल या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून बिग हिट आपल्याला पाहायला मिळेल. कारण UPL मध्ये ज्यावेळी मिडल स्टिक वरनं ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल काढले गेले त्यावेळी हे दोन्ही फलंदाज हवी ठरलेले आम्ही पाहिलेत. त्यामुळे ज्यावेळी मिडल स्टिक वरनं 19 धावा 21 धावा. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या 21. बॉलिंग मार्क मध्ये आणखीन एक उगवता सितारा सोमेश्वर गावचा इथे आपण पाहतोय. संचित घाणेकर आणि समोर आईवाचं तुफान, आईवाचं वादळ आणि आईवाचा बहारदार खेळ इथे पाहायला मिळेल का पाहूया. संचित ऑन दी मार्क आहे. आणखीन एक रायझिंग स्टार सोमेश्वर गावाचा इथे वापरला जातोय. शॉर्ट पॉइंटला एक खेळाडू इथे घेतला गेलाय. कव्हर, एक्स्ट्रा कव्हर आणि त्याचबरोबर मिड ऑफ आणि मिड विकेट आणि मिड ऑन आणि स्क्वेअर लेगला थोडंसं वाईड ठेवलं गेलंय जेणेकरून चौकार षटकार रोखण्याचा प्रयत्न इथे असेल. संचित घाणेकरचा पहिलाच बॉल इथे अफलातून लाईन लेथ मध्ये पाहायला मिळाला. यमी वाईड लाईन यॉर्क आहे. आईवाला इथे रोखलं गेले. खडे खडे खेळण्याचा प्रयत्न, चॉप करायचं होतं बॉलला, करू शकला नाही चॉप आहे. त्यामुळे येतोय इथे डॉट बॉल. ऑफस्टिकच्या बाहेर होता बॉल परंतु बॉलला इथे फॉलो केलं गेलं नाही, पाठलाग केला गेला नाही. कारण चॉप करत असताना बॉलचा पाठलाग करणं तेवढंच गरजेचं आहे. याही वेळी नाकाम ठरेल. लाईन लेन पिक केले, सापडला येतो यावेळी. कमी जाणली आता आईवाची आणि त्याच दिशेने अचूक टप्प्यामध्ये गोलंदाजी करताना संचित घाणेकर इथे पाहायला मिळालाय. धाव चेंडू सलग असे पाहायला मिळतात आणि त्यानंतर भन्नाट गती होती. सुसाट बॉल होता, अफलातून डिलिव्हरी आणि इथे मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. ते गोरखनाथ म्हणजे आईवाला पहिला धक्का इथे बसतोय. तो यावी पावस संघाला रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून मला का पाहिलं जातं, का ओळखलं जातं याची प्रचिती मैदानाच्या आतमध्ये संचित घाणेकर याने इथे दिले. आईवासारखा मातब्बर फलंदाज स्ट्रायकिंग एंडला असताना सलगचे फेकले गेलेले डॉट बॉल आणि त्याच्यावरती आलेला दबाव आणि पाहायला मिळाला गोलंदाजाचा प्रभाव. सक्सेसफुल ठरला गोलंदाज आणि पहिली विकेटचं पतन इथे केले गेले. अमित पवार आहे जो यावेळी हर्षद सोबत चर्चा करेल. UPL मध्ये शानदार 50 या फलंदाजीच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. टच मध्ये आहे हा खेळाडू परंतु समोर संचित घाणेकर तेवढा धुरंदर गोलंदाज आहे. तो इथे फुली चेंडू घेऊन सज्ज झालाय. लो फुल टॉस क्लीन बॉल. हर्षद भाटकर क्लीन बॉल. लाजबाब गोलंदाजी सोमेश्वरचा हा उगवता सितारा, चमचमचा सितारा. परफेक्ट यॉर्क लो फुल टॉस बॅट वरती घेण्याचा प्रयत्न होता हर्षद भाटकरचा, नाकाम ठरला. क्लीन बोल्ड झालाय. सलग दुसरा धक्का इथे बसतोय. शानदार गोलंदाजी. षटक क्रमांक समाप्त झालाय. तिसरं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते 21 रन 21 धावा. याचबरोबर मेडन ओव्हर तर इथे पाहायला मिळाले आणि त्यासोबत 2 महत्वपूर्ण विकेट. जरा जोरदार टाळ्या संचित घाणेकर साठी. सोमेश्वरचा उगवता सितारा इथे उगवला मैदानाच्या आतमध्ये आणि पहिलंच निर्धाव षटक त्याच्या हात माध्यमातून पाहायला मिळालं आणि सोबत 2 विकेटही महत्वपूर्ण त्याने प्राप्त केलेत. अमित पवार स्ट्रायकिंग एंडला, ओमकार तारली बॉलिंग मार्क मध्ये पहिला बॉल. नक्कीच ओमकारवरती आता विश्वास दाखवला जातोय. पहिला टप्पा तर इथे अचूक मेंटेन केला जातोय. पुन्हा एकदा ओमकार पंचांच्या उजव्या हाताकडून आम्ही स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय. इथे मात्र बॅटची हलकीशी कडा घेत जातं. यष्टरक्षण चुकतंय. स्वप्नील आलीकडून आपल्याला खराब यष्टरक्षण पाहायला मिळालंय. 2 धावा नक्कीच या चेंडूवरती घेतल्या जातात. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 23 धावा. अजूनही निर्णायक शेवटच्या 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पुढील चेंडू इथे मात्र फुल टॉस चेंडू होता. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला सोहम कडून पाहायला मिळतंय. निर्धाव चेंडू टाकण्यात ओमकार इथे सफल होताना पाहायला मिळतोय. आपल्या संघासाठी कमबॅक करताना पाहायला मिळालाय. ब्लॉकर मध्ये टाकलाय चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण आता चिन्मयच्या माध्यमातून आपल्याला होताना पाहायला मिळालंय. अंतिम पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र फुल टॉस चेंडू होता. इथे चेंडूला फुल टोल केला जातोय. चेंडूला पाठवलं जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. याच 6 धावांनी संघाची धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 30 धावांचं इथे उद्दिष्ट ऑल सोमेश्वर या संघासमोर ठेवताना आपल्याला पावस संघ पाहायला मिळालाय.
या पहिला बॉल यावी ऑन साइडला जातोय डिक्लेअर झोन 2 धावा इथे मिळतील 2 धाव्याने स्वतःच आणि संघाचं खातं इथे ओपन केले गेले 30 धावांचं लक्ष बॉलिंग मार्गवरती गोलंदाज इथे पाहतोय आपण विराचा पुढचा चेंडू लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय व्हाईट बॉलचा येतोय इशारा 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळेल सौरभ यावी पंच केलंय प्रयत्न पुरे ठरतील आईबाचे टच होतोय बॉल परंतु जातोय 6 धावांसाठी 6 धावा इथे मिळतात सोहम या क्रीडांगणाचा बेताज बादशाह राहिले हे याचं होम ग्राउंड आहे आणि हा होम ग्राउंडचा किंग आहे ज्याच्या बॅट मधून आपल्याला षटकार पाहायला मिळालाय सौरभ पुढचा चेंडू घेऊन व्हाईट लाईन जॉर काय आणखीन एक शानदार चॉप केलंय अफलातून फटकेबाजी यावी सोहम बाटकर ऑन फायर सलग 2 चेंडूवरती 2 प्रहार पाहायला मिळाले चेंडू गेला सीमारेषा पार शानदार षटकार सोहम ब्रॅस पाटकरचा ब्रँड इथे पाहायला मिळतोय आणि त्यानंतर यावी अमित पवारची उंची इथे मात्र यशस्वी ठरली फ्लाय झाला बॉलला सेव्ह केलं 7 धावा इथे रोखलेत सलग 2 चेंडूवरती आलेले षटकार आणि त्यानंतर आलेला डॉट बॉल यावी सौरभ ऑस्टिकच्या बाहेरचा आहे बॉल पंच केला गेलाय सरळ येतोय मिड ऑफच्या दिशेने बॉल फीड केला गेलाय निर्धाव षटक चेंडूने षटक क्रमांक समाप्त झाले ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतोय बिनबाद 15 धावा अर्धा टप्पा तरी ते गाठला गेला अजूनही अर्धा टप्पा इथे गाठायचा आहे 15 धावांची असणार आहे इथे आवश्यकता आणि बॉलिंग मार्गमध्ये येतोय गोरखनाथ म्हणजेच पावसचा बेस्ट बॉलर आईबा येणार अजूनही 15 चेंडूवरती 15 धावांची गरज असते स्ट्रायकिंग एंड वरती संकेत राजवाड करतो नॉन स्ट्रायकिंग एंड वरती एक धडाकेबाज फलंदाज सोमेश्वर गावची रन मशीन सोहम भाटकर आपल्याला पाहायला मिळेल पहिल्या पंचकामध्ये चांगली कामगिरी केली आपल्या संघासाठी चांगली फटकेबाजी केली आहे आता मात्र गोलंदाजाचा भार गोरखनाथाच्या वरती सोपवला जातोय पहिलाच चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका लेगसाईडच्या दिशेने खेळला जातोय चेंडूला पाठवलं जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला संकेतच्या माध्यमातून पाहायला मिळते सोमेश्वर गावचा वंडर बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो संकेत राजवाडकर ऑन फायर होताना पाहायला मिळाला इथे मात्र लाईन आणि लेंथ बिकरली जाते पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत आलाय वाईड चेंडूचा क्रिकेटच्या बटलावरील नियम क्रमांक इथे 22 वापरला जात आहे पंच गोलंदाजाला दंडित करताना पाहायला मिळाले अमर 11 संघनायक टॉसडिया अमर 11 संघनायक टॉसडिया आपल्या समोरचा संघ इथे मैदानामध्ये दाखल झालाय नक्कीच फुलटॉस चेंडू होता चेंडूला पाठवला जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी याच 6 धावाने संघाची धावसंख्या 26 वरती जाऊन पोहोचली आहे अजूनही 4 धावांची गरज असेल इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातोय चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षकाकडून पाहायला मिळालंय निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते अजूनही 4 धावांची गरज आहे संकेत नक्कीच म्हणतोय मीच इथे विनिंग चौकार मारून हा सामना जिंकवून देणार आहे पुन्हा एकदा बॅट टोकून आव्हान केलं जात आहे फुल टॉसचा चेंडू होता मोठा फटका मारायचा प्रयत्न होता इथे मात्र थोडस गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय टोटली या चेंडूवरती 3 धावा याच 3 धावाने संघाची धावसंख्या 2 पंचकाच्या अखेरीस 29 वरती जाऊन पोहोचली आहे अजूनही 1 धावेची गरज आहे चला टॉस साठी अमर 11 थर्ड अँड फायनल कॉल अमर 11 आपल्याला थर्ड अँड फायनल कॉल दुसऱ्या पंचकातील अंतिम चेंडू 1 धावेची केवळ गरज लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवतोय चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी याच 2 धावाने ऑल सोमेश्वर संघ इथे विजय संपादन करताना पाहायला मिळालाय ऑल सोमेश्वर संघ बॅक टू बॅक दुसरा विजय इथे संपादन करताना पाहायला मिळेल दमदार कामगिरी पावसची मात्र यावी जी फलंदाजी आम्हाला अपेक्षित होती जी फलंदाजीसाठी पावस संघाला ओळखलं जातं ती मात्र इथे पाहायला मिळाली नाही थोडंसं निराश केलं पावस संघाने परंतु यावी खुशी दिली ती पावसच्या या सोमेश्वरच्या या धुरंधर खेळाडूने ज्यांनी या होम ग्राउंडवरती सलग दुसरा सामना इथे जिंकलाय आणि आजच्या रजनीतला शेवटचा सामना अमर 11 विरुद्ध फाईट क्लब आणि टॉस इथे जिंकला गेलाय फाईट क्लब संघाच्या माध्यमातून प्रथम
प्लेइंग 9 मध्ये इथे पाहायला मिळणार आहे एक सिनियर ऑलराऊंडर प्लेअर बेस्ट व्हॉलीबॉलपटू ज्याच्या माध्यमातून आपल्याला अनेक व्हॉलीबॉलपटू घडताना पाहायला मिळालेत ओमकार पेवरेकर आणि पंचांची उत्कृष्ट भूमिका त्याच्या माध्यमातून आपल्याला व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये पाहायला मिळते त्याचबरोबर या क्रिकेटमध्येही ओमकार पेवरेकर यावेळी प्लेइंग 9 मध्ये इथे सज्ज झालाय फाईट क्लब संघाकडून फाईट देण्यासाठी तो इथे आपल्याला पाहायला मिळेल दुसऱ्या बाजूला राजापूरचा एक तगडा संघ इथे आपण पाहणार आहोत अम्मान 11 यावेळी स्ट्राईक घेतो प्रथमेश सूद या आधीच्या सामन्यामध्ये अतिशय अप्रतिम फलंदाजी दमदार फलंदाजी षटकार किंग ठरला या मैदानावरती लगातार षटकार लगवण्याचे सामर्थ्य या फलंदाजाकडे ताकद या फलंदाजाकडे नसाकत आहे परंतु तोच राजा सूत यावेळी पाहूया कशा पद्धतीने करणार आहे ते फलंदाजी नॉन स्ट्राईक इनला इथे मात्र निखिल इथे आपण पाहणार आहोत यावेळी राजा सूद स्ट्रायकिंग एंडला बॉलिंग मार्ग वरती सूरजला इथे आपण पाहणार आहोत सूरज कांबळे राईट ऑन द विकेट पहिला बॉल करून इथे सज्ज सुपर ओव्हर आपला पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे म्हणजे मला आठवण राहील पॉवर प्लेचं पहिलं षटक आणि बॉलिंग मार्ग मध्ये सूरज कांबळे फाईट क्लबचा जबरदस्त फाईट देणारा हा गोलंदाज आहे समोर तगड आव्हान आहे राजा सूर्याचा पहिला बॉल लॉस्टिकच्या बाहेर ठेवलाय पंच केलाय आणि पहिल्या चेंडूवरती लगावला गेला टोला धावा मिळतील इथे 6 मैदानाच्या आतमध्ये पहा राजा सूद ऑन फायर पहिल्या चेंडूवरती हल्ला चढवला दल्ला मारला 6 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या खातं खोललं संघाचं आणि स्वतःचं आक्रमण करायला केला इथे प्रारंभ राजा सूदच्या बॅटमधून निघालेला दमदार असरदार शानदार षटकार सूरज कांबळेवरती ठरतोय हवी पहिल्याच बॉलवरती इथे बिग हिट पाहायला मिळालाय त्यानंतर दुसरा चेंडू यावी स्क्वेअर मिड विकेटच्या दिशेने खेळलाय बॉलला येऊ दिलं शोल्डर चेंडर आणि त्यानंतर बॅटचा फेस ओपन केला पंच केलं आणि मिड विकेटच्या दिशेने लगावला गेलेला टोला दुसऱ्या चेंडूवरती 4 धावा संघाची धावसंख्या 10 इथे पाहायला मिळते आणि त्यानंतर आणखीन एक बॉल यावेळी ड्राईव्ह केलाय एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आहे क्षेत्ररक्षक करत नाहीये चूक पॉवर प्लेचं पहिलं षटक आहे आणि पॉवर बाज फलंदाजीला सुरुवात करतो तो राजा पहिल्या चेंडूवरती षटकार दुसरा चेंडू चौकार तिसरा चेंडू डॉट आणि त्यानंतर हा खोदून काढलेला बॉल सीमारेषा पार आणखीन एक दमदार षटकार 2 षटकार ठोकले गेलेत हावी ठरतोय तो राजाचा हल्ला राजाचं आक्रमण यावेळी इथे पाहायला मिळालंय लगातार 2 चेंडू आणि त्याच्यामध्ये खेळले गेले लफलातून 2 शॉट इथे पाहायला मिळाले यावेळी ऑस्टिकच्या बाहेर होता ड्राईव्ह केलाय कव्हर ड्राईव्हचा एक अफलातून शॉट इथे पेश करतोय राजा सूद बॉल सीमारेषा पार पहिलं षटक इथे समाप्त आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 20 धावा खूपच महागड षटक इथे पाहायला मिळत आहे फाईट क्लबचा हा गोलंदाज सूरज कांबळे आणि सूरज कांबळेच्या माध्यमातून फेकलं गेलेलं पहिलं षटक आणि त्याच्यावर हल्ला करताना आपण इथे राजा सूदला पाहिलं राजाचा हल्ला राजाचं आक्रमण धावसंख्या 20 पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त नक्कीच पहिल्या पंचकामध्ये सूरज वरती आक्रमण केलं गेलं पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली आहे गोलंदाजावरती इथे विश्वास दावला जातोय देवकिरण वरती विश्वास दाखवला जातोय ऍज आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळतोय आयकॉन वर्सेस आयकॉनची एक स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला निखिल उर्फ निकू या नावाने प्रसिद्ध रत्नागिरी तालुक्याला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळतोय पहिलाच चेंडू इथे मात्र स्वीप करण्याचा प्रयत्न होता प्रयत्न सफल ठरलाय निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते कुठेतरी आता समोरच्या दिशेने फटकं खेळणे नक्कीच गरजेचं असेल पुन्हा एकदा निखिल तयार एक बुद्धिमान खेळीसाठी प्रसिद्ध असलेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल बॅट ठोकून नक्कीच आव्हान केलं जात आहे इथे मात्र नक्कीच आव्हान धाव आपल्याला पाहायला मिळतंय पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय वाईड बॉल इथे फेकला जातोय अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जात आहेत
पुन्हा एकदा देवकिरण तयार, कमबॅक करण्यासाठी नक्कीच तयार असेल. ऑब्रेक केलेला चेंडू होता, यार किती टाकला गेला, लेगसाईडच्या दिशेने हलक्यात चेंडूला कटावला गेला. चांगलं क्षेत्ररक्षण झालं, निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा देवकिरण गोलंदाजी मार्क वरून तयार. दुसरं पंचक प्रगतीपथावर असताना येणारा तिसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आहे. येथे मात्र हलक्या हाताने चेंडूला कटावला जातोय, चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या चेंडूवरती 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 23 या धावसंख्येवरती. निकू पुन्हा एकदा फलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा इथे लाईन आणली तर बेकार लीक झाली आहे. खराब गोलंदाजी आपल्याला देवकिरणच्या माध्यमातून पाहायला मिळते. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या पुढे सरकते 24 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय, बॅट टोकून आव्हान केलं जात आहे. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला होता, चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली. क्षेत्ररक्षक रोहन याला इथे तैनात केला देखील जातोय. पुढील चेंडू असेल दुसरा पंचक प्रगतीपथ येणारा अंतिम चेंडू. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. डिक्लेअर स्वरूपात 2 धावांसाठी, बाईक स्वरूपात त्या 2 धावा घेतल्या देखील जात आहेत. षटक क्रमांक 2 चा खेळ इथं संपलाय. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या 26 वरती जाऊन पोहोचली आहे. 2 षटकांचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या 26. प्रथम फलंदाजी करत असताना यावेळी ते आपण पाहतो अय्यान 11 संघ, अमार 11 संघ. आपला टीम सुरुवात इथे म्हणावी लागेल. प्रथमेश सूद आणि त्याचबरोबर निखिल याच्या माध्यमातून आणि त्यामुळेच एक आक्रमक अशी फलंदाजी पाहायला मिळाली. बॉलिंग मार्गवरती गोलंदाज आतिद, लेग स्टिकच्या बाहेर आहे बॉल. लेग ब्रेक करण्याचा इथे प्रयत्न होता, नाकाम ठरलाय. नो बॉलचा इशारा. यावी फ्री हिट आहे कारण ओव्हर स्टेपिंग गोलंदाज पाहायला मिळालाय आणि इथे मिळेल फ्री हिटची संधी. राईट राऊंड द विकेट प्रथमेश सूदसाठी. अतिरचा बॉल यावी परफेक्ट जॉब होता. ऑन साइडला खेळण्याचा विचार केला गेला. डॉट बॉल येतोय. फ्री हिटची संधी इथे हुकले, चुकले. फायदा मात्र इथे झाला नाही, परंतु कमबॅक करून देताना अतिर इथे आपण पाहिलंय. मोहम्मद अतीर बॉलिंग मार्गवरती. राईट आर्म राऊंड द विकेट. प्रथमेश सूद राजापूरचा एक स्टार खेळाडू, बेस्ट ऑलराऊंडर आणि त्यानंतर फेकला गेलेला हा खराब बॉल. वाईट बॉल येतोय. एक्स्ट्रा स्वरूपात 1 रन संघाच्या खात्यामध्ये इथे जोडले गेले. 1 रन संघाच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. फील्ड मध्ये कोणताही विशेष बदल नाही. इथे मात्र ड्राईव्ह करायचा विचार होता. मिस टाइम आहे शॉट. ओमकार पोयरेकर इथे बॉल फील्ड करेल. सलग दुसरा चेंडू इथे डॉट. कमबॅक करताना इथे अतिर पाहायला मिळालाय. महत्वपूर्ण आहे डॉट बॉल कारण प्रथमेश सूद सारख्या मातब्बर खेळाडूला रोखण्याचा इथे केला गेला विचार, परंतु इथे चुकलाय. गती कमी होती, फटक्याची हमी होती. चेंडू गेला तरी पार. इथे पाहायला मिळाला षटकार. कम्प्लिटली गती कमी केली गेली आणि त्यामुळे संधी मिळाली. बॉलची वाट पाहिली आणि त्यानंतर वाट लावली. सीमारेषेच्या बाहेर 7 धावांसाठी बॉल इथे गेलाय. धावसंख्या 34 रन, 34 धावा. षटक क्रमांक सुरू आहे. तिसरं अजूनही 2 चेंडूचा खेळ इथे बाकी. तिसऱ्या षटकातील समोर राजा सूद इथे खेळण्यासाठी सज्ज आहे. लेग ब्रेक चेंडू होता, खोदून काढलाय. मिड विकेटच्या दिशेने सूरज आहे. सूरज बॉल फील्ड करतोय. येईल इथे डॉट बॉल. या आधी आलेला षटकार आणि त्यानंतर आलेला हा डॉट बॉल आहे. एक तुझा एक माझा अशा पद्धतीने चाललेली ही खेळी आणि त्यानंतर आलेला हा आणखीन एक डॉट बॉल. लेग ब्रेक चेंडू ऑन साइडला ज्यावेळी बॉल लेग ब्रेक होताना पाहायला मिळाला त्यावेळी प्रथमेश सूद नाकाम ठरलाय, परंतु ज्यावेळी मिडल स्टिक आणि ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल मिळालाय त्यावेळी हवी ठरलाय तो प्रथमेश सूद. षटक क्रमांक समाप्त झाला इथे 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना अंबानी 11 संघाची धावसंख्या 34 रन. 3 पंचकाचा जर का आपण विचार केला तर 3 पंचकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या बिनबाद 34 पाहायला मिळाले. शेवटच्या निर्णायक 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. गोलंदाजीचा भार मुन्नावरती सोपवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघाकडून निर्णायक शेवटचे 5 चेंडू घेऊन आपल्याला मुन्ना क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला निकू पाहायला मिळेल. एक हार्ड हिटर फलंदाज म्हणून त्याला या रत्नागिरी तालुक्यामध्ये ओळखला जातो असा निकू आपल्याला स्ट्रायकिंग एंडवरती पाहायला मिळतोय. नॉन स्ट्राईक एंडवरती आपल्याला राजा सूद पाहायला मिळेल, ज्याच्या बॅटबद्दल आपल्याला पहिल्या पंचकामध्ये अक्षरशः 20 धावा इथे कुठल्या गेल्या आहेत.
गोलंदाज तयार होतोय. पंचांच्या उजव्या हाताकडून पहिला जो चेंडू असेल येथे मात्र समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी पहिल्याच चेंडूवरती मुन्नावरती इथे आक्रमण केलं जात आहे. चौथा पंचक म्हणजेच हाणामारीचं पंचक ओळखलं जातं. तशाच प्रकारची फलंदाजी निकोकडून पाहायला मिळाली. आता मात्र इथे बुद्धिमान खेळी वापरली जाते. संघाची धावसंख्या पुढे सरकले 42 या धावसंख्येवरती. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. या 3 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा निकूचा नक्कीच प्रयत्न असेल. एक बुद्धिमान खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला होता. धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. मोठं अपील नक्कीच केलं जात आहे. एक धाव घेण्यात दोन्ही फलंदाज ते सफल देखील झालेत. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 43 या धावसंख्येवरती. अंतिम पंचकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला प्रथमेश उर्फ राजा पाहायला मिळतोय. इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. देवकरणकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळाली आहे. अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते 43 या धावसंख्येवरती. अजूनही एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अंतिम पंचक प्रगतीपथावर आहे. क्षेत्ररक्षणाचा जर का आपण विचार केला तर ऑफसाईड 3, ऑफसाईड 4 आणि लेग साईड 3 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल आहे. इथे मात्र मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी नक्कीच पंचांचा इशारा देखील आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला दिली देखील जाते. टोटल चेंडूवरती 7 धावा वसूल केले देखील जात आहेत. याच 7 धावांनी संघाची धावसंख्या 50 वरती जाऊन पोहोचली आहे. संघाची हाफ सेंचुरी इथे पूर्वी होताना पाहायला मिळाली आहे. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. फॉलो थ्रो मध्ये आपल्याला मुन्ना फील्ड करताना पाहायला मिळाले. संघाची धावसंख्या 50 वरती जाऊन पोहोचले. 51 धावांचं इथे उद्दिष्ट ठेवलं जात आहे फाईट क्लब या संघासमोर.
17 चेंडू आणि 41 धावांची आवश्यकता इथे राहील आणि अशाच पद्धतीने जर देवकिरणने फलंदाजी केली, देवकिरण परमारने जर इथे फलंदाजी केली तर हा एक सर्वात मोठा आयकॉन प्लेयर ठरू शकतो. कारण समोर जेव्हा तगडा मोठं आव्हान असतं त्या आव्हानाला प्रति आव्हान देण्याची क्षमता जो खेळाडू लागतो, जो तारणहार ठरतो संघाचा, तो स्टार खेळाडू असतो आणि इथे मात्र स्टार बनवू शकतो देवकिरण परमार. 17 चेंडू आणि 41 धावांची आवश्यकता असताना फेकला जाणारा बॉल एक अफलातून शॉट आहे, नेत्रदीपक शॉट आहे, काय कव्हर ड्राईव्ह खेळलाय, हल्ला चढवतोय आणि एक नजाकत बरा शॉट इथे पाहायला मिळाली. फलंदाजाने केली हरकत, दाखवली फलंदाजाची नजाकत आणि पाहायला मिळते स्कोर कार्डवरती बरकत. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसऱ्या चेंडूवरती चौकार आणि त्यानंतर एक अफलातून कव्हर ड्राईव्ह आहे. बुलेट सारखा चेंडू जातोय सीमा रेषेच्या पार. धावा मिळाल्या तिथे 4. शानदार फलंदाजी इथे पाहायला मिळते. देवकिरण परमार ऑन फायर झालाय, हल्ला चढवतोय, आव्हानाला आव्हान प्रति आव्हान इथे दिलं गेलंय आणि एक तगड आव्हान इथे उभं केलं गेलंय. ते देवकिरण परमारच्या माध्यमातून गोलंदाजावरती आहे दबाव, कारण फलंदाजाचा पडला इथे प्रभाव. जर्मन क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025 जल्लोष अंडरम क्रिकेटचा अभिमानाचा स्वाभिमानाचा बॉलिंग मार्गमध्ये पुन्हा एकदा गोलंदाजी ते सज्ज होईल. धावसंख्या 14 रन, 14 धावा. राईट हँड राउंड द विकेट. नेक्स्ट बॉल. देवकिरण परमार इथे सज्ज. आतापर्यंत त्याने आक्रमण चढवलंय, हल्ला केलंय आणि सलग असे चौकार षटकार त्याच्या बॅट मधून आणि त्यानंतर खोदून केलेला बॉल स्ट्रेट खेळलाय. अलंग द कॉर्बेट बॉल फील्ड करेल. षटक क्रमांक समाप्त झालाय पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 51 धावांचा पाठलाग करत असताना फाईट क्लब संघाची धावसंख्या इथे पाहायला मिळते बिनबाद 14 धावा. येणाऱ्या अजूनही 15 चेंडूंमध्ये 37 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या पहिल्या पंचकाच्या अखेरीस 14 वरती जाऊन पोहोचली आहे. 5 चेंडूंवरती 14 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. आता मात्र 15 चेंडूंवरती 37 धावांची गरज आहे. सोमवरती विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आहे, संघाकडून दुसरं पंचक आहे. सोम पंचांच्या डाव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्ड हिटर फलंदाज फाईट क्लब संघाचा प्रतीक वास्के आपल्याला पाहायला मिळालं. ते मात्र नक्कीच अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. सोम पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा पंच दोन्ही हात समांतर रेषेमध्ये करताना पाहायला मिळाले आहेत. ह्या अतिरिक्त धावा कुठेतरी या सामन्यामध्ये रोखाव्या लागतील. नक्कीच तुम्ही 50 धावांचा डोंगर इथे उभा केलाय, 51 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय, परंतु अवांतर धावा इथे रोखाव्या लागतील. पुन्हा एकदा सोम तयार. इथे मात्र लेगसाईडच्या ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 17 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा प्रतीक तयार. इथे मात्र चेंडू पायाला जाऊन आढळतोय. चोरटी धाव घेतली जाते. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. देवकिरणला स्ट्रायकिंग एंड वरती आणला देखील जातोय. चांगली फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी ॲज अ आयकॉन म्हणून त्या संघात सहभागी झालेला खेळाडू आपल्याला पाहायला मिळालाय. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 13 चेंडूंवरती 33 धावांची गरज आहे. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 13 चेंडूंवरती 33 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती देवकिरण पाहायला मिळेल. एक हार्ड हिटर फलंदाज आहे. पहिल्या पंचकामध्ये दमखम दाखवलाय त्याने. येथे मात्र लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. वैयक्तिक या 2 धावा खात्यामध्ये जोडल्या देखील जात आहेत. अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. दुसरं पंचक प्रगतीपथावर आहे. सोमवरती आक्रमण चढवावं लागेल. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत नो चेंडूचा खराब गोलंदाजी आपल्याला सोम कडून पाहायला मिळाली आहे. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते 21 या धावसंख्येवरती. नक्कीच नो चेंडू इथे फेकला देखील जातोय. बीमर पाहायला मिळाले. वॉर्निंग दिली गेली. सेकंड अटेम्प्ट जर इथे झाला तर मात्र गोलंदाज इथे थांबवला जाईल. त्यामुळे
नियंत्रण राखणं गरजेचं आहे. दबाव जरूर येईल कारण देवकिरण परमार सारखा आक्रमक फलंदाज स्ट्रायकिंग येईल. अजूनही 2 चेंडूचा खेळ ते बाकी. देवकिरण परमार स्ट्रायकिंग येईल. सोहम ऑन दी मार्क, राईट ओव्हर द विकेट. क्लासी फलंदाजीची ओळख राहिले. यावी ऑफस्टिकच्या बाहेर जातोय बॉल. व्हाईट बॉलचा इशारा येतोय. एक एक्स्ट्रा रन इथे मिळेल. धावांची गरज आहे, धावांची हवा आहे अजूनही, कारण आपल्याला लक्ष गाठायचं आहे आणि ते लक्ष पार करण्यासाठी देवकिरण परमार मात्र इथे 100% योगदान देताना पाहायला मिळालंय. पुढचा चेंडू सोहमचा. यावी फटका चुकलाय. उशिराने बॅटवरती आला बॉल. हाईटला मिळाली इथे बॅट आणि इथे मात्र बॉक्स आउट होऊन मैदानाच्या बाहेर येतोय की काय? यस, बॉक्स आउट होऊन मैदानाच्या बाहेर येईल. देवकिरण परमारच्या स्वरूपात पहिला धक्का इथे बसलाय. पहिला मोहरा इथे गारद होतोय. हुकमाचा एक गेम चेंजर बनला असता, परंतु यावेळी मात्र महत्वपूर्ण विकेट प्राप्त केली गेली ती सोहमने केली कमाल. मैदानाच्या बाहेरचा दाखवला रस्ता तो देवकिरण परमारला आता मॅच मध्ये येणार आहे ते आता धमाल. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. अतीर बॉलिंग मध्ये कमाल झाली नाहीये, परंतु मॅच मध्ये जर धमाल आणायची असेल तर अतीरची फलंदाजी इथे होणं गरजेचं आहे. सोमचा पुढचा चेंडू अतीरसाठी. यावेळी ऑफस्टिकच्या बाहेर होता बॉल आणि ऑफस्टिकच्या खूपच जातोय बाहेर बॉल, त्यामुळे पंचांचा इशारा आलाय. इथे वाईट बॉल इथे मिळेल. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल. धावसंख्या पोहोचेल 23 या अंकामध्ये. 23 रन, 23 धावा आणि यावेळी परफेक्ट यॉर गोदास. यष्टीला सोडून जाणारा हा बॉल यष्टीरक्षकाने इथे गॅदर केलाय. निर्धाव चेंडू ते पाहायला मिळाला. षटक क्रमांक समाप्त झाले ते दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर 51 धावांचा पाठलाग करत असताना 23 रन 23 धावा. येणाऱ्या अजूनही 10 चेंडूंवरती 28 धावांची गरज आहे. 2 पंचकाचा जर का विचार केला तर 2 पंचकामध्ये 23 धावा खर्च केल्या गेल्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. 10 चेंडूंवरती 28 धावांची गरज. प्रतीक वास्के आहे स्ट्रायकिंग एंडला. बेस्ट व्हॉलीबॉल लिबेरो म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, परंतु बॉलिंग मार्कवरती सुरेंद्र. राईट आर्म राऊंड द विकेट. प्रतीक वास्के स्ट्रायकिंग एंडला. जे भल्यांना नाही जमलं ते प्रतीक वास्केला जमेल का? सेवेंद्र धावांचा बचाव करेल का? रन इथे सेव्ह करेल का सेवेंद्र? यावेळी फुल टॉस चेंडू, फटका अफलातून, परंतु तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण प्रथमेश सूद याच्या माध्यमातून. राजा पहिलाच बॉल डॉट येतोय. धावा सेव्ह केल्यात राजा सूद याने. सेवेंद्रचा पुढचा चेंडू प्रतीक वास्केसाठी. परफेक्ट यॉर्क स्ट्रेट ड्राईव्ह केलाय. फॉलो थ्रो मध्ये बॉल फील्ड करतोय सेवेंद्रच्या माध्यमातून. सलग दुसरा डॉट बॉल. प्रतीक वास्केवरती हावी ठरतोय तो हा गोलंदाज. अचूकता पाहायला मिळाली. शानदार टप्पा मेंटेन करताना सेवेंद्र पाहायला मिळालाय. सेवेंद्रचा पुढचा निरोप यावेळी लो फुलटॉस होतो. स्ट्रेट खेळलाय. मिड विकेट आणि मिड ऑन दोघांनाही चिरतोय, बेततोय, आग लावतोय आणि बॉल जातोय सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी खणखणीत दमदार प्रतीक वास्केचा बँडेड SPL षटकार. 6 धावा इथे मिळत आहेत. धावसंख्या पोहोचते ती यावी 29 या अंकावरती. 7 चेंडू आणि 22 धावाचं समीकरण राहील. 7 चेंडू 22 धावा. काय घडणार मैदानाच्या आतमध्ये बाबा? कोण कोणावरती ठरणार हवी, परंतु इथे चालले धावा धाव. सेवेंद्र पुढचा चेंडू घेऊन प्रतीक वास्केसाठी. प्रतीक तयार. गती कमी होती, दिशा खराब होती. वाईट फ्लॅश 2. 3 धावा इथे मिळतील. इथे मिळत आहेत 3 धावा. या बोनस स्वरूपाच्या धावा इथे ठरणार आहेत आणि या महत्वपूर्ण ठरणार आहेत. गेम चेंजर ठरेल की काय हा प्रतीक? आणि खराब गोलंदाजी इथे पाहायला मिळेल का? अजूनही 7 चेंडू मध्ये 19 धावांची आवश्यकता इथे राहील. सेवेंद्र राईट आर्म राऊंड द विकेट. प्रतीक साठी यावी परफेक्ट यॉर्क स्ट्रेट खेळलाय. मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे प्रथमेश सूद. एक उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरी करणारा हा खेळाडू. यावी चांगलं क्षेत्ररक्षण. यावी डॉट बॉल. या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन सेवेंद्र थ्रो. प्रतीक लेगस्टिकच्या बाहेर आहे बॉल. लाईनमन आहे तिथे, त्यांच्या माध्यमातून येईल निर्णय. वेळ इथे घेतला जाईल. बॉल फील्ड करण्याचा पुरेपूर केला गेलेला प्रयत्न इथे पाहायला मिळतोय. स्क्वेअर लेग एम्पायर आणि मेन एम्पायर आणि त्याचबरोबर सर्व लाईनमन यांच्यामध्ये चर्चा होईल, कारण इथे एक रन खूप महत्वाची आहे. लाख मोलाची ठरणारी ही रन इथे ठरणार आहे. प्रतिष्ठेची रन असेल. त्यामुळे पंचांच्या माध्यमातून काय येतो निर्णय याकडे आहे सर्वांचं लक्ष. वाईट बॉल. लेग सिंगल इथे मिळणार आहे. बॉल इथे रोखला गेलाय. 1 रन इथे मिळाले. धावसंख्या इथे आपण पाहतोय 33 रन.
6 चेंडू आणि 18 धाबा. हा चेंडू खूप महत्वाचा राहील. स्ट्रेट खेळ आहे, बॉल फीड केला जातोय मिड ऑनच्या दिशेने आणि याच दरम्यान अतिर मात्र इथे रनआउट मैदानाच्या बाहेर जाईल. प्रतीकला स्ट्राईकला येणं खूप गरजेचं होतं आणि त्यासाठी केला गेलेला हा प्रयत्न इथे पाहायला मिळालाय. यशस्वी ठरतोय. अतिर मैदानाच्या बाहेर जाईल परंतु प्रतीक वास्के यावेळी यानंतर षटक खेळण्यासाठी स्ट्रायकिंग एंडला येईल. षटक क्रमांक समाप्त झाले ते यावेळी 30 आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 33 रन. 5 चेंडू आणि 18 धाबा. 3 षटका ठोकण्याचा पराक्रम इथे प्रतीक करेल का? मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतो परंतु पहिले 2 चेंडू इथे खूप महत्वाचे ठरतील. पहिल्या 2 चेंडूवरती जर चौकार षटकार आला तर प्रतीक वास्के या सामन्यामध्ये आपला बोलबाला राखू शकतो. परंतु यावेळी बॉलिंग मार्गवरती गोलंदाज इथे दाखल झाला राजेश. राईट आर्म ओव्हर द विकेट. प्रतीक वास्के खेळण्यासाठी सज्ज. यावेळी ऑन साइडला फिल्डर एक्स्ट्रा घेतला गेलाय. 4 फिल्डर इथे पाहायला मिळत आहेत. राजेशचा पहिला बॉल प्रतीक वास्केसाठी. यावेळी बॅकहँड डिलिव्हरी फटका अफलातून जवाब आहे. बॉल सीमा रेषा पार जातोय. चौकार इथे पाहायला मिळतोय. 4 धाबा इथे मिळाल्या आहेत. 4 चेंडू आणि 14 धाबाचं समीकरण इथे राहणार आहे. हा बी ठरतोय प्रतीक वास्के. यासाठी शेवटच्या चेंडूवरती त्याने धोका स्वीकारला. स्ट्रायकिंग एंडला मला यायचंय त्यासाठी केला गेलेला प्रयत्न इथे सक्सेसफुल ठरला आणि 5 चेंडू मध्ये 18 धावांची आवश्यकता असताना पहिल्या चेंडूवरती बिग हिट लगावलाय. चौकार ठोकलाय. समीकरण इथे बदललंय. 4 चेंडू 14 धावा. 4 चेंडू मध्ये 14 धावांची आवश्यकता. एक बॉल एक रन इथे महत्वाची असताना राजेश ऑन दी मार्क. राईट आर्म ओव्हर द विकेट. प्रतीक वास्के इथे मॅच मध्ये कुठेतरी रंगत आणताना पाहायला मिळालाय. विजयाचे रंग भरताना इथे पाहायला मिळतोय परंतु या विजयाचा रंग कामयाब ठरेल का, यशस्वी ठरेल का ते इथे आपल्याला पाहायचंय. चर्चा चालले, बातचीत चालले. बेस्ट ऑफ प्लेयर सीमारेषेच्या दरम्यान इथे पाहायला मिळत आहेत. राजेश पुन्हा एकदा सज्ज होतोय. राईट आर्म ओव्हर द विकेट. प्रतीक वास्केसाठी पुढचा चेंडू. यावी ऑफ स्टिकच्या आहे बाहेर. बॉल पंच दंडित करत आहेत. 1 रन मिळेल इथे एक्स्ट्रा. 4 चेंडू 13 धावा. 4 चेंडू मध्ये अजूनही 13 धावांची आवश्यकता आहे. अजून एखादा बिग हिट इथे आला तर मात्र दबाव राजेशवरती येऊ शकतो परंतु तो बिग हिट इथे करेल का प्रतीक वास्के तेही पाहणं आवश्यक आहे. राजेश पुढचा चेंडू घेऊन प्रतीक वास्केसाठी आणि त्याच दरम्यान फेकला गेलेला बॉल लेग स्टिकच्या बाहेर इथे पाहायला मिळतोय. पंच पुन्हा एकदा इशारा आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणखी एक वाईट बॉल इथे पेश केला गेलाय. 4 चेंडू 12 धावा. काय रंगलाय हा सामना. हे वैशिष्ट्य आहे SPLचं. इथे थरारच तुम्हाला पाहायला मिळणार. पुरेपूर पैसा वसूल सामने इथे पाहायला मिळणार आणि पुन्हा एकदा हाय व्होल्टेज ड्रामा इथे आपल्याला पाहायला मिळणार. यात मात्र कोणतीही शंका नाहीये. 4 चेंडू 12 धावा. 2 षटका ठोकण्याचा कारनामा प्रतीक वास्के करतो का तेही पाहणं इथे आवश्यक. उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं या क्रीडा नगरीमध्ये मात्र स्ट्रायकिंग एंडला आहे लक्ष परंतु दुसऱ्या बाजूने राजेशचा बॉल स्ट्रेट खेळण्याचा प्रयत्न. कॅरी होते डिक्लेअर झोन मध्ये. बाईच्या स्वरूपात इथे मिळतील 2 धाबा. 3 चेंडू 10 धाबा. प्रत्येक बॉलला समीकरण इथे बदलते. 1 चौकार 1 षटकार का लगातार 2 षटकार ठोकण्याचा प्रयत्न इथे करेल. 3 चेंडू 10 धाबा. 3 चेंडू मध्ये 10 धावांची आवश्यकता असताना राजेश ऑन दी मार्क इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रतीक वास्के पुन्हा एकदा आपला दमखम दाखवण्यासाठी इथे सज्ज होतोय. फेकला जाणारा हा बॉल लेग स्टिकच्या बाहेर राहिलाय. नो बॉल. वाईट बॉल इथे पाहायला मिळतोय. 1 रन एक्स्ट्रा स्वरूपात इथे मिळेल. धावसंख्या पोहोचते ती यावी 42 अंकावरती. 3 चेंडू 9 धावा. 3 चेंडू मध्ये 9 धावा. फाईट क्लबची जबरदस्त चाललेली फाईट आणि त्यामुळे वातावरण झालेलं आहे ते टाईट आणि त्यानंतर खेळला गेलेला फटका राजा सूटच्या दिशेने. फुल टॉस चेंडू फील्ड केला गेलाय. येतो इथे डॉट बॉल. 2 चेंडू 9 धावा. कंपल्सरी चेस हा नियम आहे या स्पर्धेचा. म्हणजेच काय तर तुम्हाला 2 चेंडू मध्ये 9 धावा बनवायच्याच आहेत. 8 बनवल्या तरी मात्र तुम्हाला हार पत्करावी लागेल. त्यामुळे 2 चेंडू मध्ये 9 धावांची आवश्यकता. हा बॉल खूप महत्वाचा आहे, निर्णायक आहे, रिझल्ट देणारा ठरू शकतो. या बॉलवरती काय घडणार यावरती या सामन्याचा रिझल्ट अवलंबून राहू शकतो. परंतु जर तरला इथे किंमत नाहीये तर इथे किंमत आहे फलंदाजाच्या सामर्थ्याला. कशा पद्धतीने जिगरबाज खेळ इथे करेल ओमकार पोहेरेकरने यावी प्रतीक वास्केशी चर्चा केली. 2 चेंडू मध्ये 9 धावांची आहे इथे आवश्यकता. राजेश वरती जेवढा दबाव आहे तेवढा दबाव प्रतीक वरती इथे असणार आहे. परंतु फ्री माइंडली इथे खेळायचंय. आरपारची लढत इथे करायची आहे आणि त्या दरम्यान फेकला गेलेला हा बॉल आहे. इन्स्विन पाहायला मिळतोय. डॉट बॉल येतोय आणि या सामन्यावरती दावा ठोकण्यासाठी इथे सज्ज मात्र आपल्याला होताना पाहायला मिळतो अम्मार 11. अम्मारची कमाल इथे पाहायला मिळाली. अम्मार 11ची धम्माल इथे पाहायला मिळाली. कधी हाय व्होल्टेज झालेला हा सामना यावी कमबॅक करून देताना पाहायला मिळालाय. तो यावी राजेश. 1 चेंडू 9 धावा. बॉल सहज सोपा सोडला जाईल.
परंतु इथे जर टप्पा चुकला तर मात्र टप्प्यात कार्यक्रम होऊ शकतो, त्यामुळे चुकून ही चूक करून चालणार नाही राजेशला. निर्णायक शेवटचा रिझल्ट देणारा हा बॉल आणि क्लीन बॉल. सामना इथे जिंकला गेलाय. अंबार 11 संघाच्या माध्यमातून विजेता संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा फाईट क्लब संघासाठी. अतिशय अप्रतिम फलंदाजी इथे पाहायला मिळाली राजेश वाजकेजी, परंतु शेवटपर्यंत आपल्या संघाला विजय देण्यास तो असफल ठरला. परंतु यावेळी सफल ठरला तो राजेश आणि हेच वैशिष्ट्य राहिले SPLचं. बॉल आणि बॅट यांचं धमासान युद्ध इथे झालं समाप्त आणि या युद्धामध्ये विजय ठरला तो अंबार 11. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. पुढे भेटूया ठीक 7 वाजता याच क्रीडांगणामध्ये. धन्यवाद. हॅलो हॅलो नक्कीच प्रत्येक इथे कौतुक केलं जाईल. शेवटच्या चेंडूपर्यंत इथे लढत घेतली गेली. आयुष्यामध्ये आणि क्रिकेटमध्ये संकट येत असतात, परंतु संकटांवरती अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. अशा प्रकारची खेळी आपल्याला प्रत्येक वास्केच्या बॅटमधून पाहायला मिळाली. शेवटच्या चेंडूपर्यंत लढत देत राहिला आपल्या संघासाठी, परंतु कुठेतरी इथे पराभव स्वीकारावा लागला. हे क्रिकेट आहे मित्रांनो. एका संघाला जिंकायचं असतं तर एका संघाला हरायचं असतं. इथे उभा राहा, इथे पुढे ये. येस ग्रुप बी कडून 2 संघ क्वालिफाय झाले. तर पहिला संघ असेल आरुष स्पोर्ट्स तुळसुंदे, तर दुसरा संघ असेल केबी स्टार पडवे. तर सी ग्रुप कडून 2 संघ क्वालिफाय झाले. तर पहिला संघ असेल अंबार 11 आणि दुसरा संघ असेल ऑल सोमेश्वर. सी ग्रुप कडून क्वालिफाय झालेले संघ आहेत. आणि आपला दुसऱ्या रात्रीचा खेळ इथं संपतो ह्या SPLच्या स्पर्धेमधला. आपण उद्या भेटूया ठीक 7:30 वाजता. ह्या SPLचा थरार आपल्याला पाहायला मिळेल या सोमेश्वरच्या क्रीडा नगरीमध्ये.